एक मिनिट सगळ्यांनी शांतता राखून श्रद्धांजली अर्पित करायची आहे। सर्वांनी त्यामध्ये सहभागी व्हावं ही आग्रहाची विनंती। धन्यवाद। ओम शांती। मित्रहो, सृष्टीच्या विधात्याने पृथ्वीच्या कवेत रेखाटलेलं सुंदर आणि सुबक चित्र म्हणजे आपला परशुरामाचा कोकण। या परशुरामाच्या कोकणात विविध क्षेत्रात उत्कर्ष व्हावा, संपूर्ण कोकणाचा विकास व्हावा याकरिता सर्वतोपरी योगदान देणारे हे सर्व पदाधिकारी एकाच व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळतात। मी असं म्हणेन, लाल हिरव्या कोकण भूमीत मान्यवरांचे करीतो स्वागत। स्वागतासया माड पोपळी करवंदीच्या हिरव्या झाडी, नदी किनारी सागर संगीत मान्यवरांचे करीतो स्वागत। जनता इथली प्रेमळ भारी मिळून सारे स्वागत करीती, सप्त सुरांचे गुलाल उधळीत मान्यवरांचे करीतो स्वागत। एकदा मान्यवरांसाठी उत्स्फूर्त आणि उदंड टाळ्यांचा प्रतिसाद होऊ दे। या ठिकाणी उपस्थित असलेले पडते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी आदरपूर्वक या ठिकाणी येण्याची विनंती करतो। त्यांनी या ठिकाणी येऊन मनोगतातून आपल्या भावना व्यक्त कराव्यात। आदरणीय संजयबाई पडते। महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपतींना वंदन करून कैलासाचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, धर्मवीर आनंद दिघे यांना वंदन करून आजच्या आभार प्रदर्शनासाठी येणारे आमचे शिवसेना नेते एकनाथजी शिंदे साहेब यांना मानाचा मुजरा करून आजच्या आभार प्रदर्शनासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले कुडाळ मालवणचे आपले लोकप्रिय आमदार सन्माननीय निलेशजी राणे साहेब, शिवसेनेचे उपनेते संजयजी आंग्रे साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे मित्र दत्ता सामंत, त्याचप्रमाणे दुसरे जिल्हा प्रमुख संजू परब, व्यासपीठावर सर्व मान्य मंडळी उपस्थित, सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहिती असेल की काल जी खऱ्या अर्थाने जी काश्मीरमध्ये घटना घडली त्या घटनेमुळेच शिंदेसाहेबांना काश्मीरमध्ये जावं लागलं। त्यामुळे त्यांच्या जे महाराष्ट्रातले भारतातले पर्यटक अडकलेले होते त्याच्यासाठी धावून ते काश्मीरमध्ये गेलेले आहेत। आजचा ज्यावेळी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मागे ज्यावेळी शिंदेसाहेब आले होते त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की महायुतीचे तिन्ही सीट निवडून आल्यानंतर मी निश्चित या जिल्ह्याचा आभार मानण्यासाठी, जनतेचे आभार मानण्यासाठी मी येणार आहे आणि त्यांनी ती तारीख दिलेली होती। आता ते येणारच आहेत। पण आपल्याला एक सांगू इच्छितो की शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे विकास झाला ही मी काही तुम्हाला सांगण्याची गरज नाही। आणि ते कशा प्रकारे लाडकी बहीण म्हणा, लाडके भाऊ म्हणा, अनेक योजना, म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये अधिकृत शिवसेनेचे 57 आमदार आणि 3 म्हणजे एकूण 60 आमदार या महाराष्ट्रामध्ये शिंदेसाहेबांचे निवडून आले। आणि खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये म्हणजे ज्याने खासदारकीचे 5 वर्ष काढलेले निलेश राणे, एक सर्वसामान्यातला आमदार निलेशजी राणे साहेब या मतदारसंघातून जनतेने त्यांना निवडून दिलं। ज्यावेळी त्यांना जनतेने निवडून दिल्याबरोबर पहिलं जे अधिवेशन झालं आणि पहिल्या अधिवेशनात त्यांनी असं ठरवलं, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास शिवसेनेच्या माध्यमातून करणारच, पण कुडाळ मालवण मतदारसंघ जो गेले 10 वर्ष उपेक्षित आहे, एक लक्षात घ्या 10 वर्षामध्ये या मतदारसंघात काय विकास झाला हे मी काय तुम्हाला सांगण्याची गरज नाही। रोजगार नाही, दोनातला काम नाही। आणि यापूर्वी जे आपल्या या मतदारसंघाचे ज्यावेळी माजी मुख्यमंत्री राणेसाहेब ज्यावेळी नेतृत्व करत होते त्यावेळी खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा विकास झाला होता। सर्वसामान्यातला
आमदार म्हणून निलेश राणे आपल्याला आमदार मिळालेले आहेत. माझ्यासारखा कार्यकर्ता राणे साहेबांमुळेच घडलेला आहे आणि शिवसेनेमुळेच घडलेला आहे. त्यामुळे आमचे जे कार्यकर्ते बरेच लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद असो, नगरसेवक असो, सरपंच असो, हे राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेलं आहे आणि आज त्यांच्या मतदारसंघातला मुलगा या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत. 3 महिनेच झालेले आहेत, अजून खूप फिरायचे आहेत. आज उबाटाची जी यादी साहेब आमच्याकडे आलेली आहे, हजारभर लोक आज उबाटाच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. ती यादी समोर बसलेले आहेत, ते प्रवेश करणार आहेत. बरेच सरपंच आहेत, बरेच शाखा प्रमुख, विभाग प्रमुख आहेत. आणि मला निश्चित का येत आहेत, एवढे का निलेश राणेंकडे येत आहेत, त्यांचा उद्देश एकच आहे की एवढ्या वर्षात आमच्या गावचा विकास झाले नाही. रस्ते, लाईट, वीज, पाणी हे विकास आहेतच, पण साहेब आमच्या या मतदारसंघात रोजगार नाही, MIDC आहे, तिथे उद्योगधंदे नाहीत. आणि ते करण्यासाठी आज निलेश राणेंचा विश्वास ठेवून बरेच लोक प्रवेश करत आहेत. अजून असे प्रवेश आहेत की ते म्हणतात साहेब गाड्या कमी पडतील, गावात येऊन तुम्ही आम्हाला प्रवेश द्या. मी निलेश राणेंना सांगितलं की तुम्ही 10 मे नंतर आपण गावागावात जाऊया आणि गावामध्ये प्रवेश करूया, कारण सर्व एवढी माणसं गावातून आणणं, तेवढ्या वाहनाची व्यवस्था होत नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं गावागावात. मला निश्चित खात्री आहे की निलेश साहेब या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत. एकदा निलेश साहेबांनी नेतृत्व केल्यानंतर गावचा विकास हा निश्चित होईलच. पण एक सांगू शकतो की शिंदे साहेबांसारखे उपमुख्यमंत्री आणि या मतदारसंघाचे आपले संपर्क मंत्री आपल्याला मिळालेले आहेत, ते उदयजी सामंत साहेब आहेत. उदयजी सामंतांच्या माध्यमातून बरीच कामं मागच्या वेळेला झालेली होती आणि भविष्यात सुद्धा आता होतील. मी एक आपल्याला सांगू इच्छितो की असा एक आपल्याला आमदार मिळाला आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मिळाला आहे. या जिल्ह्यामध्ये शिवसेना ही प्रत्येक गावामध्ये आज तर आहेत, कमिट्या झालेल्या आहेत. गाव तिथे शिवसैनिक आणि घर तिथे शिवसैनिक, गाव तिथे शाखा अशी व्हायला पाहिजे. सभासद आपण जास्तीत जास्त या मतदारसंघातून, या जिल्ह्यातून जास्तीत जास्त आपण शिंदेसाहेबांना मिळवून देऊया. आता बरेच फॉर्म, त्या 4 ते 5 हजार फॉर्म आता इथेच भरून झालेले आहेत आणि भविष्यात आपण सदस्य नोंदणी करून गावचा युवासेना, बेसिक असो, महिला असो, त्या महिलांसाठी, उद्योगधंद्यासाठी सुद्धा निश्चित मला खात्री आहे की आपले या मतदारसंघाचे आमदार निलेशजी राणे साहेब आणि संपर्क मंत्री उदयजी सामंत हे निश्चित प्रयत्न करतील. मी आपल्याला सांगू इच्छितो, आज मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचा आभार म्हणून, शिवसैनिकांचा आभार म्हणून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय संजय पडते यांनी मनोगतातून आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मनपूर्वक त्यांचा आभारी. मित्र हो, मगाशी सांगितल्याप्रमाणे अनपेक्षित काही गोष्टी घडत असतात, परंतु आपल्याला साधायचा आहे तो विकास आणि आपल्याला कार्यतत्पर आमदार अपेक्षित होता. आणि कुडाळेश्वराच्या कृपा आशीर्वादानं, कुणकेश्वर, कलेश्वर, लक्ष्मीनारायणाच्या कृपा आशीर्वादानं, महालक्ष्मीच्या कृपा आशीर्वादानं कार्यतत्परता म्हणजे काय प्रकर्षानं आपल्याला अनुभवता येते. ती आदरणीय कुडाळ मालवण मतदारसंघाचे कार्यतत्पर लोकप्रिय आमदार निलेश राणेंच्या रूपात. त्यामुळे निश्चितच भविष्य काळात विकासाचं आपल्याला यमक साधायचं असेल तर ही भविष्य काळाची नांदी ठरू शकते. त्यामुळे शेवटपर्यंत तुम्ही थांबणार आहात, कारण तुमच्या चेहऱ्यावरील आत्मविश्वास मला प्रचंड दिसतोय. मी या ठिकाणी मगाशी ज्यांचा उल्लेख केला, आदरणीय आमदार किरणबाई सामंत साहेब यांची कन्या या ठिकाणी अपूर्वा सामंत या ठिकाणी उपस्थित आहेत. अगदी लहान वयामध्ये कर्तबगारी काय ही त्यांनी सिद्ध करून दाखवली आहे. ज्याची नजर चांगली असते ना, ती व्यक्ती विश्वाच्या प्रेमात पडते, परंतु ज्या व्यक्तीचं आचरण चांगलं असतं, संस्कार संपन्नता असते, ती व्यक्ती दुरावलेली नाती एकत्रित आणते, नवीन नाती जोडते आणि भविष्य काळासाठी ती नांदी ठरू शकते. त्याचं जिवंत प्रतीक म्हणजे अपूर्वा सामंत. त्यांना मी मनोगतासाठी या ठिकाणी येण्याची विनंती करतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, वंदनीय दिघे साहेब, आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आजचे उत्सव मूर्ती म्हणजे आपले लाडके आमदार निलेश राणे साहेब. खरं सांगायचं तर ह्या आभार दौऱ्याचं जे नियोजन आहे साहेब, मनापासून सांगते, आमच्याकडे जर असं नियोजन असतं आणि एखाद्या सिच्युएशनच्या वेळी एखादा उशीर झाला असेल तर एवढ्या कौतुकाने जी आज माणसं तुमच्यासाठी जमली आहेत, आमच्याकडे किरकिर करून निघून गेली असती. खरं सांगायचं तर तुमच्या मतदारसंघाला कार्यतत्पर नव्हे तर एक सुशिक्षित नेतृत्व मिळालेलं आहे. कारण त्यांचं जर तुम्ही एज्युकेशन बघाल तर मला वाटत नाही की त्यांच्या एवढा एज्युकेटेड नेता आपल्याला आपल्या कोकणाला कधी लाभलेला आहे.
मनापासून एक वाक्य त्यांच्यासाठी माझ्या मनात येतं की आमच्या तरुण पिढीला जर एखादं डॅशिंग नेतृत्व बघूसं वाटायचं तर ते नेहमी आम्ही लहानपणापासून निलेश राणे साहेबांना बघायचो. आणि त्यांचं कौतुक करावं म्हणून नाही, मी जिथे जिथे जाते मी तिथे तिथे एकच सांगते. कारण जर तुम्ही माझ्या वडिलांना भेटाल किंवा वडिलांशी माझ्या संवाद साधाल तर ते दोनच शब्दात बोलतात. त्याच्यामुळे आपलं कम्युनिकेशन कसं असावं, आपलं प्रेझेंटेशन कसं असावं आणि आपला ऑरा कसा असावा हे खरंच मनापासून सांगते निलेश साहेबांकडून शिकण्यासारखं आहे. हा मतदारसंघ इतका भावनिक मतदारसंघ आहे आणि इतका मागासलेला मतदारसंघ आहे. बहुतेक आमच्या रत्नागिरी जिल्ह्यात जसा लांजा राजापूर हा मागासलेला मतदारसंघ होता त्याच पद्धतीने सिंधुदुर्गात हा मागासलेला मतदारसंघ आहे. पण आता काळजीचं काही कारण नाही, कारण राणेसाहेबांनी एका ठिकाणी एक वाक्य म्हणालेले आहेत की ह्या मतदारसंघाला महाराष्ट्राच्या मॉडेलमध्ये टॉप 5मध्ये ते आणणार आहेत. तर त्यासाठी आम्ही देखील त्यांच्या पाठीशी उभे आहोत, भक्कमपणे उभे आहोत. जे जुनं होतं ते जुनी ओणी धोणी आता काढायची नाही आहेत, आता नव्याने सुरुवात करायची आहे. मी त्यांना नेहमी हाक मारता निलेश काका अशी हाक मारते. आणि काका हे जे नातं आहे हे रक्तानेच जोडलं जावं असं मला वाटत नाही. बरोबर आहे ना? कारण आपल्या कोकणाची संस्कृती आहे, आपण जर मनापासून एखाद्याला आईचं स्थान दिलं, वडिलांचं स्थान दिलं किंवा काकाचं स्थान दिलं तर ते स्थान आपण मरेस्तोर निभावतो. तर त्याच पद्धतीने त्यांनी मला दत्तक मुलगी असं आज जाहीरच करावं. कारण ज्या पद्धतीने माझे आणि माझ्या वडिलांचे वाद होत असतात, लवकरच मी घरातून बेदखल होणार आहे आणि इथेच मला येऊन राहायचं आहे. जास्त मी तुमचा वेळ घेत नाही. त्याच पद्धतीने निलेश साहेबांचा एक खरंच जो चांगला गुण आहे, कधीही तुम्ही त्यांना बघा, त्यांची मुस्लिम विरोधी भूमिका नाही, त्यांची विचारांच्या विरोधातली भूमिका आहे. आज जर तुम्ही काश्मीरमध्ये बघाल तर त्यांना जात विचारून गोळ्या मारल्या गेल्या नाही तर धर्म विचारून गोळ्या मारल्या गेल्या. त्याच्यामुळे धर्मापेक्षा मोठी जात नाही हे आपल्याला कुठेतरी समजलंय. आणि तुम्ही कधी बघा, आज हिंदू अति सेक्युलर झालेले आहेत. तुम्ही कधी कुठला हिंदू जय श्रीराम बोलून बॉम्ब टाकताना बघितलाय का हो? अजिबात नाही. टेररिस्ट ह्यांची कुठली जात नसते हे मी 100% मान्य करते. पण जर एखादी जात वारंवार हिंदूंना दाबत असेल तर कुठेतरी जातीपातीचं राजकारण सोडून धर्मासाठी म्हणून हिंदूंनी एकत्र यावं, हीच मी ह्या मंचाच्या माध्यमातून एक रिक्वेस्ट करू शकते तुम्हाला. जास्त मी तुमचा वेळ घेत नाही आणि पुन्हा एकदा तुमचे मी स्वतःहून आभार मानते की तुम्ही निलेश राणे साहेबांना भरगोच्च मताने निवडून दिलेला आहेत. आमची जी तरुण पिढी आहे महाराष्ट्राची, ज्यांचे आदरस्थान ते आहेत, त्यांना तुम्ही निवडून दिलेलं आहे. त्यासाठी मी तुमचे मनापासून आभार मानते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. कसं असतं माहिती आहे, वक्ता हा तयार होत नाही, त्याच्यासाठी तो वक्ता जन्माला यावा लागतो. अपूर्वा सामंत यांच्या घराचा तो वारसा आहे, अण्णांपासून चालत आलाय. अनेक वेळा त्यांच्या मतदारसंघामध्ये 8-10 दिवस कार्यक्रमाच्या निमित्तानं माझं जाणं असतं. पुढचा मे महिना तर अर्धा अधिक माझा राजापूर संगमेश्वर परिसरामध्ये आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी अपूर्वाची कार्यतत्परता ऐकल्यानंतर भारावून जायला होतं. त्याचं कारण काय? लीनता, नम्रता, कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व आणि परोपकार आणि त्याचबरोबर सत्कर्म याचं जिवंत उदाहरण म्हणजे अपूर्वा सामंत. त्यांच्यासाठी एकदा उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद होऊन देत. मित्रहो, यानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र आणि वेळोवेळी तळकोकणात ज्या ज्यावेळी कुठलाही कार्यक्रम असो, शिवसेना पक्ष शिंदे गटाच्या वतीनं सर्वतोपरी नियोजनात सक्रिय सहभाग दर्शवणारे कार्यतत्पर असे आमचे मित्र आदरणीय बाळा चिंदरकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मनोगतासाठी त्यांना या ठिकाणी येण्याची विनंती करतो. त्यांनी या ठिकाणी यावं आणि मनोगतातून आपल्या भावना व्यक्त कराव्यात. महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि या आभार सभेसाठी तुम्हा आम्हा सर्वांचं लोकप्रिय नेतृत्व आदरणीय कुडाळ मालवणचे आमदार सन्माननीय डॉक्टर निलेश राणे साहेब, जिल्हा प्रमुख सन्माननीय दत्ता सामंत साहेब आणि महाराष्ट्राची जी तोफ आहे, ज्या रणरागिणी आहेत शिवसेनेच्या,
आज ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात एक जागरूकता केली अशा शिवसेनेच्या प्रवक्त्या सन्माननीय वाघमारेताई आज आवर्जून आपल्या सिंधुदुर्गात आलेल्या आहेत. उपनेते सन्माननीय आंग्रे साहेब, जिल्हा प्रमुख सन्माननीय संजूजी परब, सन्माननीय संजयजी पडते, या कुडाळच्या नगराध्यक्ष सन्माननीय प्राजक्ताताई, मंचकावर उपस्थित सर्व मान्यवर, आज आपण या ठिकाणी एक स्वप्न, ज्यावेळेला शिंदे साहेबांनी माझी नियुक्ती निरीक्षक म्हणून इथे केली त्यावेळेला आम्ही एक स्वप्न पाहिलं होतं की कुडाळ मालवणची जी काय सीट आहे, कुडाळ मालवणचा आमदार हा शिवसेनेचाच झाला पाहिजे, हे स्वप्न उराशी बाळगून या ठिकाणी माझी नियुक्ती केली गेली. आणि ते स्वप्न 23 नोव्हेंबर 2024 आपले सर्वांचे लाडके आमदार निलेश राणे साहेब प्रचंड अशा मताधिक्याने निवडून आले. हा इथे बसलेला प्रत्येक शिवसैनिक हे स्वप्न उराशी बाळगून मेहनत करत होता. सन्माननीय आम्हा सर्वांचे राजकीय गुरु नारायण राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय दत्ता साहेबांचं मार्गदर्शन आणि संपूर्ण या विभागातील प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता जे स्वप्न पाहत होता ते स्वप्न आपलं 23 नोव्हेंबर रोजी ज्यावेळेला निकाल लागला, मी ठाण्यात होतो, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या प्रभागातून मी असतो, मी मतमोजणीत होतो, पण माझा लक्ष तिथे लागतच नव्हता. माझा लक्ष होता कुडाळ मालवणचा रिझल्ट काय लागतोय. आणि तो दिवस आपला संपला का, तर गेली 10 वर्ष जो राणे साहेबांनी हा मतदारसंघ एक असा मतदारसंघ बनवला होता की ज्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात होती. कुडाळ मालवणचा मतदारसंघ, सन्माननीय आदरणीय मंत्री महोदय उदय सामंत साहेब यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा, साहेबांचं स्वागत करा. असा हा मतदारसंघ या ठिकाणी होता. पण कुठेतरी मी म्हणेन की काही गोष्ट अशी घडली की एक चुकीचा आमदार या ठिकाणी निवडून आला आणि त्याने फक्त आणि फक्त गाठीबेटी घेण्यापलीकडे काय केलं नाही. आणि संपूर्ण या जो काय कुडाळ मालवणचा मतदारसंघ एवढा बलाढ्य मतदारसंघ होता, तिथे काही विकास झाला नाही. संपूर्ण मतदारसंघ भकास होता. आम्ही ठाणा मुंबईतून पाहत होतो की या मतदारसंघाची कशी दुर्दशा होत असे, तरी सुद्धा निलेश राणे साहेब स्वस्थ बसले नाहीत. त्यांच्यामधला जो काय कार्यकर्ता आहे, त्यांच्यामधला जो काय गुण आहे, जो राणे साहेबांनी आदर्श जी शिकवण दिली आहे, साहेब स्वतः मैदानात उतरले. त्यांनी त्या मतदारसंघात काम सुरू केलं. सामंत साहेब, आंग्रे साहेब अशा अनेक इथले कार्यकर्ते एकत्र येऊन दत्ता सामंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि एक असा ह्या मतदारसंघात एक नांदी सुरू झाली. आणि शिवसेनेतून ज्या वेळेला 24 ऑक्टोबर मध्ये आदरणीय निलेश साहेबांनी हा शिवधनुष्य जेव्हा घेतला, तेव्हा ह्या भागाचा कायापालट सुरू झाला. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हातातून संपूर्ण सामंत साहेब होते, संपूर्ण ह्या असाच मंच कुडाळ हायस्कूलच्या मैदानावर होता. आणि त्यावेळेला जो शिवधनुष्य निलेश राणे साहेबांच्या हातात दिला, राणे साहेबांच्या उपस्थितीत, तेव्हापासून निलेश राणे साहेब काय स्वस्थ बसले नाहीत. त्यांनी निवडून तर आलेच, पण निवडून आल्यानंतर जी काय भूमिका आपल्या मतदारसंघासाठी मांडायला पाहिजे होती, ती ठामपणे त्यांनी ही भूमिका मांडली. शिवसैनिकाच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून आज पक्षात असताना सुद्धा जी काय भूमिका आज तुम्ही हाऊसमध्ये किंवा विधानसभेमध्ये बघता, ज्या पद्धतीने निलेश राणे साहेब पोट तिडकीने आपल्या या कोकणासाठी, आपल्या मतदारसंघासाठी भांडत असतात. पक्षात राहून भांडणं फार कठीण असतं, आम्हाला अनुभव आहे महापालिकेचा, तरी सुद्धा आज तुमच्यासाठी, या भागाच्या विकासासाठी निलेश राणे साहेब एक आपला आदर्श आमदार,
ज्या पद्धतीने तिथे आपलं भूमिका मांडतात विधानसभेमध्ये, दस्तूर खुद्द उदय सामंत साहेबांनी पण मागच्या सभेमध्ये त्यांचं तोंड भरून कौतुक केलं. बॅरिस्टर नाथ पै आणि मधु दंडाटे सारख्या अशा त्यांना उपमा दिल्या. खरोखरच माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा ऊर भरून येतो. ज्या पोटतिडकीने, ज्या मेहनतीने आम्ही कार्य केलं, मेहनत करून साहेबांना निवडून आणलं, त्याच्या संधीचं सोनं झालं. त्यावेळेला इथे बसलेले प्रत्येक जण आपल्यासाठी, निलेश राणे साहेबांसाठी कंबर कसत होते. ही आभार सभा आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जेव्हा सावंतवाडीच्या सभेमध्ये आले होते तेव्हा आपल्याला शब्द दिला होता की कोकणातल्या महायुतीच्या तिन्ही उमेदवारांसाठी मी इथे पुन्हा येणार आणि सभा घेणार. कारण रत्नागिरीची सभा तुम्ही पाहिली असेल, आदरणीय उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून एक प्रचंड अशी आभार सभा झाली. आज जो काय दुर्दैवी हल्ला झाला आणि त्यामुळे आपल्या मुख्यमंत्र्यांची तुम्ही आता क्लिपमध्ये पाहिलं असेल, उपमुख्यमंत्री आणि आमचे मुख्य पक्षनेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे कधीच स्वस्थ बसत नाहीत. ते नेहमी इतरांसाठी काम करत असतात आणि ते काम करत असताना त्यांना जे काही आज हल्ले झाले त्यात आमच्या ठाण्यातील डोंबिवलीचे काही पर्यटक होते, त्यांच्यावर हल्ला झाला, ते मृत्युमुखी पडले आणि काही पर्यटक अडकले होते. त्या सर्व पर्यटकांची सुटका करण्यासाठी आदरणीय मोदी साहेबांच्या समवेत सर्वजण आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तिथे गेले. पण तिथूनही आज ह्या कोकणाबद्दल जे प्रेम आहे, आदरणीय निलेश राणे साहेबांना दिलेला शब्द आणि इतर सर्वांना दिलेला शब्द पाळण्यासाठी आज सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब इथे येत आहेत. आज थोड्याच वेळात त्यांचं आगमन होणार आहे. त्यामुळे आपण कुणीही जाऊ नका आणि ज्यांचे विचार संपूर्ण महाराष्ट्रभर एक प्रेरणा झालेली आहे अशा आपल्या प्रवक्त्या वाघमारेताई आता आपल्याला थोड्याच वेळात आपल्या समोर संबोधित करणार आहेत, त्यांचेही विचार ऐका. आज साहेब, आज जी काय बाहेर मंडळी बसली आहेत त्यांनी कृपया करून या खुर्च्यांवर बसा, जेणेकरून आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री साहेब येत आहेत. आज आपण हा विजयी महोत्सव आपण सर्वांनी आभार सभेच्या माध्यमातून आपण सर्वजण सादर करत आहोत. आदरणीय आमदार निलेश राणे साहेबांनी जी काय व्यवस्था केली ही वाखाणण्याजोगी आहे. कारण प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी ह्या आभार सभा होतात, साहेब सामंत साहेब तुमची तर खूप सुंदर होती, पण त्यापेक्षा जास्त सुंदर करण्याचा प्रयत्न आदरणीय निलेश राणे साहेबांनी ह्या सभेच्या माध्यमातून केलेला आहे. दत्ता सामंत साहेब 3-4 दिवस याच गोष्टींच्या मागे आहेत. खरोखरच हे मैदान जेव्हा 6 वाजले होते तेव्हा संपूर्ण तुडुंब भरलेलं होतं. पण आता जी मंडळी, ते जे कार्यकर्ते आपले जे आहेत, ज्यांचा प्रवेश व्हायचा आहे, आदरणीय उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य पक्षनेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब थोड्याच वेळात इथे येत आहेत. आपण सर्वांनी आता यापुढील साहेब येतील, आपल्याला संबोधित करतील, थोडा वेळ थांबावे अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय बाळा चिंदरकर यांनी मनोगतातून आपल्या भावना व्यक्त केल्या. काही वक्ते असे असतात त्यांच्या बोलण्यामध्ये पोटतिडकी असते आणि बाळा चिंदरकर यांचं जिवंत उदाहरण द्यावं लागेल. त्यांनी पोटतिडकीने आपले विषय मांडले. या ठिकाणी उत्स्फूर्तता, उदंडता हा त्यांचा वाखाणण्याजोगा पैलू आहे. यानंतर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे आदरणीय दीपलक्ष्मी पडते मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पडते मॅडमना या ठिकाणी मनोगतातून भावना व्यक्त करण्यासाठी येण्याची विनंती करतो. आदरणीय दीपलक्ष्मी पडते मॅडम. नमस्कार. व्यासपीठावरील उपस्थित सर्वांचे हक्काचे असे आमदार आपले आदरणीय निलेशजी राणे साहेब, उदयजी सामंत साहेब, दत्ताजी सामंत साहेब, संजय परब, सर्वच मान्यवर, संजयजी आंग्रे. खरं तर कार्यक्रमाला उशीर झाला त्यामुळे सुरुवात कुठून करावी, आपल्यापर्यंत कशा भावना कुठे पोचवाव्या हा खरोखर मला या ठिकाणून प्रश्न पडला आहे. बाकी इतर विषयांना सुरुवात करण्यापूर्वी मी एक विनंती आमच्या सर्वच कार्यकर्त्यांना, बाहेर उभे असलेल्या आमच्या निलेश राणेंच्या अगदी खंदे समर्थक आहे या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करते की आपण प्रत्येकजण बाहेर उभे आहात. येताना प्रत्येकाने आपल्यासोबत निदान 2 माणसं तरी घेऊन, बाहेर जी उभी आहे, जी रस्त्यापर्यंत उभी आहे, साहेब आपल्याला इथे वाटतंय की खुर्च्या रिकामी दिसत आहेत,
आपल्या सर्वांसाठी व साहेब येणार यांच्या अगदी स्वागतासाठी बाहेरपर्यंत आपले कार्यकर्ते आणि पदाधिकारी उभे आहेत. निश्चितपणे साहेब या ठिकाणी येतील त्यावेळी आपला हा संपूर्ण परिसर भरलेला असेल. हा जो आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम शिंदे साहेबांनी घेतलाय हा व्यासपीठावरील सर्व मान्यवरांसाठी नसून हा आपल्या सर्वांसाठी आहे. आपण सर्व मतदार आहात आणि या मतदारांना भेटण्यासाठीचा हा कार्यक्रम घेतलेला आहे. व्यासपीठावरील सर्वच मान्यवर वारंवार आपल्या नेते मंडळींना भेटत असतात, पण असा एक आदर्शवत नेता ज्याची कार्यतत्परता आपल्याला प्रत्येक वेळी दिसून आली, ज्याची कार्यतत्परता आपल्याला आज सुद्धा पाहायला मिळाली. आज आपण इथे म्हणतोय की अरे कार्यक्रमाला बोलावलं, आम्ही 4 वाजता आलो, अजूनपर्यंत आपले मंत्री महोदय आले नाहीत, पण त्यामागे सुद्धा त्यांचं कार्यतत्पर वागणं आहे. काश्मीरमध्ये झालेला हल्ला कुणालाही माहीत नाही असा विषय नाही आहे. एवढ्या मोठ्या हल्ल्याला देशभरातून प्रत्येकाच्या भावना व्यक्त होत आहेत आणि आपला नेता असा आहे, इतका कार्यतत्पर आहे व तो नेता आपल्या सर्वांसाठी एवढा सगळा प्रवास करून येणार आहे, म्हणून आपण सर्वांनी त्यांच्यासाठी त्यांचं आगमन होईपर्यंत थांबायचं आहे. आम्ही बरीच वर्ष राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आलो. नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व कसं असावं हे त्यांच्याकडून शिकत आलो आणि आज खूप आनंद वाटतोय की खरोखर आमच्या नेत्यांना म्हणजे आदरणीय निलेशजींना त्यांच्यासारखंच धडाडीचं कार्यतत्पर असणारं नेतृत्व मिळालं. आदरणीय शिंदे साहेब जसे आज काश्मीरमध्ये अगदी काही क्षणाचा विलंब न लावता पोचले, तसेच गेले कित्येक वर्ष म्हणजे अगदी 10 वर्षाहून जास्त काळ हा निलेश साहेबांनी आमच्यासाठी असाच कार्यतत्पर आपला वेळ दिलेला आहे. आणि कार्यतत्पर आमदार कसा असावा हे आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांनी खूप जवळून अनुभवलंय. असे प्रसंग बरेच सिंधुदुर्गवर आले. कुडाळ मालवण हा मतदारसंघ आमदार असताना सुद्धा पोरका होता आणि हे आम्ही बघितलं, पण यावेळी आम्हाला हक्काचा आम्हाला असं वाटलंच नाही 10 वर्षात आमचा आमदार आमच्या सोबत आहे असंच वाटत होतं. त्यांचं उत्तम आणि सुंदर असं रूप आम्हाला दिसत होतं. प्रत्येक वेळी देवासारखा धावून येणारा आमचा नेता आमचे आदरणीय निलेशजी राणे साहेब यांनी आम्हाला 10 वर्षात आम्हाला, आणि मी अपूर्वाताईंना पण सांगू इच्छिते की खरोखर तुमचं भाषण मला नेहमीच आवडायचं. आणि आज तुम्ही एक मुद्दा म्हटला की तुम्ही आमच्या निलेशजींना काका म्हटलं. आम्ही त्यांना हक्काने आमचा भाऊ म्हणतो. राजकीय संकट असो तरी ते सिंधुदुर्गातील प्रत्येकासाठी धावतात. इवन कुठेही जरी, मी तर बऱ्याच वेळा बघितलं आम्ही आमच्या चर्चा पण करतो की आमच्यापेक्षा साहेब राजापूरला पण जातात, लांजात पण जातात. त्याच्यामुळे बघा, कारण आपण म्हटलं मागासलेला जिल्हा, खरी गोष्ट आमचे राणेसाहेब जेव्हा जिल्ह्यात आले त्यावेळी ही संज्ञा होती, ही अगदी सार्थ होती. खरोखरच मागासलेला जिल्हा होता. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला कुठेतरी अडचण होती, आपल्याला प्रत्येक वेळी कुठेतरी बाहेर जाण्याची गरज वाटत होती. पण राणेसाहेबांची जेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी व आपणासारख्या सर्व सुज्ञ मतदारांनी त्यांना साथ दिली आणि इथपर्यंतचा प्रवास त्यांच्यासोबत केला, खरोखर आता खूप आनंद वाटतो. आपण ह्या जिल्ह्यात निलेशजींसोबत काम करतो. काम करत असताना आम्हाला सुद्धा प्रत्येक वेळी त्यांच्याकडून काहीतरी घ्यावं, त्यांच्याकडून काहीतरी नवीन शिकावं असं वाटतं. अगदी प्रत्येक वेळी आम्हाला अनुभव हा वयानुसारच येतो असं नाही, कारण निलेश साहेबांकडून आम्हाला अनुभवाचे भरपूर असे दाखले मिळत गेले. कारण एखाद्या माणसाच्या सोबत 10 वर्ष 15 वर्ष काम केल्यानंतर त्या माणसाच्या नसा आपण जाणतो. तसं आम्ही निलेशजींचं खरोखर या ठिकाणी सामंतसाहेब कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण सत्तेत राहून, आता सगळे म्हणतात सत्तेत राहून विधानसभेत भाषणं करतात, विधानसभेत प्रश्न मांडतात, पण साहेब सत्ता नसताना आपल्या जिल्ह्याला निधी कसा आणावा आणि जिल्ह्याचं नेतृत्व कसं करावं, आपलं आणि नाव कसं टिकवावं, हे खूप मोठं योगदान होतं त्यांचं. आणि त्यांच्यासमोर खूप मोठा टास्क होता आणि तो त्यांनी सहजपणे पार पडला. हा तुम्ही समोर बसलेले आहात त्या सर्व मतदारांमुळे व सर्व पदाधिकाऱ्यांमुळे. असंच आम्ही नेहमीच निलेश साहेबांच्या पाठीशी राहू. प्रत्येक वेळी इलेक्शनच्या भाषणामध्ये आम्हाला एक सहज आणि सोपं वाटत होतं, ते म्हणजे सगळ्या महायुतीच्या ज्या योजना होत्या, शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेले जे धोरणात्मक निर्णय होते,
या निर्णयाचं प्रत्येकाने स्वागत केलं. आमच्यासारख्या सर्व महिला वर्गांसाठी तर ते वरदान ठरलं. असे आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, ज्यांच्या भेटीसाठी आम्ही सर्वजण उत्सुक होतो आणि आज तो दिवस आला. पण काही गोष्टी छान होत असतात तेव्हा कुठेतरी अडचण ही असतेच, आणि ही अडचण आजची आली ही नैसर्गिक होती, त्यामुळे त्यावर आपण काही करू शकत नाही. पण शिंदे साहेबांचा स्वभाव, त्यांची एक कार्यकर्त्यांना भेटण्याची तळमळ, त्यामुळे त्यांनी घेतलेला कार्यक्रम पूर्ण करायचा. भले मला थोडा वेळ होईल पण तो कार्यक्रम आपण यशस्वी करू. मी कार्यकर्त्यांना, माझ्या पदाधिकाऱ्यांना तरी भेटून जाईन. काही ठिकाणी काही माणसांना लांबचा प्रवास असल्यामुळे ते लवकर उठून गेले असतील, पण या ठिकाणी थांबलेले माझे पदाधिकारी, माझे कार्यकर्ते, ते मला उशीर झाला तरी मी त्यांना भेटणार. 100 होते, 10 थांबले, पण ते 10 माझे हक्काचे आहेत. त्यांच्या जीवावर पूर्ण कोकण मतदारसंघ हा शिवसेनामय झाला, हा भगवामय झाला. मग अशा माझ्या मतदारांसाठी व अशा माझ्या पदाधिकाऱ्यांसाठी मी भेटणार, भले कितीही वेळ होऊ दे. अशा आमच्या नेत्यांसाठी खरोखरच मी या व्यासपीठावरून त्यांना सलाम करते. व पुन्हा एकदा मी व्यासपीठावरून आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करते की आपण जे बाहेर उपस्थित आहात त्या प्रत्येकाने या ठिकाणी सभागृहात बसून घ्यावं. लवकरात लवकर साहेब येतील. आपल्याला ज्या भाषणाची व ज्या नेत्याची ऐकण्याची जी उत्सुकता आहे ती लवकरच पूर्ण होईल. साहेब, आपण ह्या व्यासपीठावरून मला बोलण्याची संधी दिलात व एवढा मान सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते व या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब उपस्थित झाले आहेत. त्यांच्यासाठी एकदा उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद होऊन दे. मी मगाशी उल्लेख केला होता की अण्णा सामंतांपासून आलेली परंपरा अगदी अपूर्वापर्यंत कार्यतत्परता दाखवते, आणि त्याचं जिवंत उदाहरण द्यायचं झालं तर आदरणीय उदय सामंत साहेब आणि आदरणीय किरण सामंत साहेब. मित्रहो, थोड्या वेळात महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. त्यांचे विचार भविष्यकाळासाठी, सिंधुदुर्गाच्या विकासासाठी नांदी ठरणारे असणार आहेत. तुम्ही शेवटपर्यंत थांबावं अशी आग्रहाची विनंती करतो. कारण कसं आहे माहिती आहे की मगाशी सांगितलं की मला त्यांच्या रूपात तानाजी मालुसरे दिसला. आधी लग्न कोंडाण्याचं आणि नंतर रायबाचं. कारण काश्मीरला दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला, त्या ठिकाणी त्या पर्यटकांना दिलासा देण्यासाठी त्या ठिकाणी कार्यतत्परता दाखवणं, प्रासंगिकता दाखवणं गरजेचं होतं. कारण मी पाषाणरूपी देव पाहिलाय, माझी श्रद्धा त्याच्यावरती आहे. पण प्रसंगाला जो माणूस धावून येतो ना, तो माणूस नसतो, तो देव माणूस असतो. आणि अशा देव माणसासाठी एकदा उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद होऊ दे. दत्ता सामंत साहेब या ठिकाणी बसले आहेत. स्वतः संगीत जाणतात ते, त्यांच्याकडे हार्मोनियम आहे. 8 दिवसापूर्वी माझ्याकडे एक भजनी बुवा आला आणि म्हणाला की राजा सामंत, आता पॅनल सगळा आपलाच इला माऊ, मग एक गजर सादर करूचो असा काय सुचता तर बघा. मी टेबलावरती त्याला ठेका धरायला लावला आणि सांगितलं की आदरणीय निलेश साहेबांनी सिंधू राजा स्थापन केला, आणि सिंधू राजा विराजमान कोणावरती होतो? काळाचं प्रतीक उंदीर मामा. आणि तो काळ सुखकर गेला पाहिजे तर काळाचं प्रतीक असणाऱ्या उंदीर मामावरती विराजमान झालेल्या विघ्नहर्त्याची पूजा केली पाहिजे. हा वास्तव सत्य आहे. म्हणून निलेश साहेब, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्णत्वास गेल्या. तुम्हाला शिंदे साहेबांसारखं कार्यतत्पर नेतृत्व सापडलं, आणि राणे साहेबांचे कृपा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. आणि त्याची कास धरून तुम्ही दोन्ही भावंड मार्गक्रमण करतात आणि सिंधुदुर्गाच्या उत्कर्षासाठी झपाटल्यासारखं काम करतात. तर मी सहज त्याला सांगितलं, कोकणी जनतेनं गाराणं घातलं, सिंधू राजा नवसाला पावला, त्यांनी कौल दिला उजवा. आले राणेसाहेब निवडून, आले निलेश नितेश निवडून, आलं कोकणचं भाग्य उदयाला. आले दीपक भाई निवडून, आले किरण उदय निवडून, आलं कोकणचं भाग्य उदयाला. दिल्लीत नरेंद्राची सत्ता, राज्यात देवेंद्राची सत्ता. असं ते समीकरण झालं आणि त्यांनी सादरीकरण केलं आणि सादरीकरणातून 4 चांद लावले. हा वास्तव सत्य आहे. जो जो यायचा सिंधू राजाच्या दर्शनाला एकच गारणं घालायचा की पुरा पॅनल निवडा येऊ खया, पुरा पॅनल निवडा येऊ खया. देवाच्या दरबारात देर होत आहे लेकिन अंधेर नाही होता. बरोबर आहे ना साहेब? आणि त्याची प्रचिती तुम्हाला आली. हा वास्तव काल पण सत्य होता, आज पण सत्य आहे आणि सूर्यचंद्र असेपर्यंत सत्यच राहणार आहे. आणि अशी कार्यतत्परता दाखवणारी लिडरशिप आपल्याला लाभली म्हणून तुम्ही एवढ्या
मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. एकदा तुमच्यासाठी तुम्हीच टाळ्या वाजवून घ्या, कारण टाळ्यांसाठी तुम्ही पात्र आहात. आदरणीय अशोक दळवी साहेब जे दीपक भाई यांच्या बरोबरीनं, आदरणीय दीपक भाई यांच्या बरोबरीनं मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश असे आदरणीय अशोक दळवी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी आदरपूर्वक या ठिकाणी येण्याची विनंती करतो आणि मनोगतातून आपल्या भावना व्यक्त करण्याची विनंती करतो. आदरणीय अशोक दळवी सर. नमस्कार. छत्रपती शिवरायांना अभिवादन करून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, आमचे हिंदूवादी आमच्या सर्वांचे युवा नेते आणि ज्याने विधानसभेमध्ये आपला बुलंद आवाज संपूर्ण महाराष्ट्रात दाखवला ते आमचे डॉक्टर निलेशजी राणे साहेब, व्यासपीठावरील पक्षाचे सर्व मान्यवर पदाधिकारी, उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, बराच उशीर झालेला आहे, तरी पण आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी तत्पर झालेला आहात. आपल्याला माहिती आहे की रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, दोन्ही जिल्ह्यामध्ये उदय सामंत असतील, निलेशजी राणे साहेब असतील, दीपक केसरकर असतील, किरण सामंत साहेब असतील, सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी दोन्ही जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा झिंजावत नेण्याचं काम ह्या सर्व लोकांनी आपल्या सर्वांच्या सहकार्याने केलेलं आहे. आणि म्हणून आजच्या या यात्रेला अत्यंत महत्त्व आहे आणि ते महत्त्व साहेबांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी साहेब आपल्याला सांगतीलच. पण त्याचबरोबर ज्या ठिकाणी अजूनही उदयजी सामंत साहेबांनी सांगितलं की ज्या ठिकाणी गाव त्या ठिकाणी शिवसैनिक आणि शिवसैनिक त्या प्रत्येक गावामध्ये शाखा ह्या प्रत्येक ठिकाणी झाल्या पाहिजेत. आणि त्याचबरोबर प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक गावातला जो सदस्य आहे त्याने प्रत्येक घरोघर जाऊन सदस्य नोंदणी करणं गरजेचं आहे. आणि त्यातच संघटना वाढीला आपल्याला चालना मिळणार आहे. आणि ह्या यात्रेच्या माध्यमातून येणाऱ्या नगरपालिका निवडणुका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका येतील, तो शब्द सामंत साहेबांचा असेल, राणे साहेबांचा असेल, तो शब्द आपण खरा करण्यासाठी सर्व शिवसैनिकांनी सज्ज राहावं, अशा प्रकारची मी या प्रसंगी आपल्याला विनंती करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांना धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय अशोक दळवी साहेब, ज्यावेळी कुठल्याही सिंधुदुर्ग स्तरावरती साधन सुविधा नव्हत्या अशा कालखंडात त्यांनी अगदी वाडी गाव तालुका जिल्हा पिंजून काढलेला आहे. कारण त्यांच्या व्यासपीठावर अनेक वेळा सूत्रसंचालक म्हणून मी योगदान दिलेलं आहे. आज मनोगतातून त्यांचं या ठिकाणी विचार ऐकण्याचं भाग्य तुम्हाला प्राप्त झालं. यानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय दादा साईल या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आदरपूर्वक या ठिकाणी येण्याची विनंती करतो आणि मनोगतातून आपल्या भावना व्यक्त करण्याची विनंती करतो. आदरणीय दादा साईल. धन्यवाद. खरं म्हणजे व्यासपीठावरील सर्व मान्यवरांची प्रथमतः परवानगी घेतो, कारण थोडीशी व्यासपीठावरील मान्यवर किंवा जाणकार मंडळींनंतर बोलण्याची वेळ माझ्यावर आली आहे, त्यामुळे थोडीशी धडधड वाढलेली आहे. तेव्हा आपल्या सगळ्यांच्या परवानगीने आज या ठिकाणी कुडाळदेवचं ग्रामदैवत श्रीदेव कुडाळेश्वराला वंदन करून महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतींना वंदन करून महाराष्ट्रातील महायुतीचा महाविजयानंतर आपल्या लाडक्या उपमुख्यमंत्र्यांच्या आभार यात्रेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके मंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, आम्हा सगळ्यांचं लाडकं नेतृत्व आणि नेहमी आम्हाला दिशादर्शक मार्गदर्शन करणारे आमचे लाडके आमदार सन्माननीय निलेशजी राणे साहेब, सन्माननीय जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंत साहेब, उपनेते सन्माननीय संजयजी आंग्रे साहेब,
माझे मित्र आणि ज्यांची नुकतीच जिल्हा प्रमुख म्हणून निवड झाली ते सन्माननीय संजूजी परब साहेब, सन्माननीय संजयजी पडते साहेब, शिवसेनेच्या प्रवक्ता आणि उपस्थित सर्वच व्यासपीठावर मान्यवर, सभेला थोडा वेळ होऊन देखील या व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले आपण सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते, बंधू, मित्र आणि भगिनींनो आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्र, खरं म्हणजे आभार दौऱ्याचा कार्यक्रम पूर्वनियोजित होता. अनेक व्यक्तींनी त्याचा उल्लेख देखील केला. कारण आपल्या प्रत्येकाच्या मनात आपल्या भारतभूमीबद्दल, आपल्या देशाबद्दल एक वेगळी तळमळ असते आणि तीच तळमळ आपल्या उपमुख्यमंत्र्यांची देखील आहे. आणि त्याच तळमळीमुळे सन्माननीय उपमुख्यमंत्री काश्मीरमध्ये जो हल्ला झाला, त्या हल्ल्यानंतर जे आपले पर्यटक, आपले बंधू, आपल्या भगिनी त्या ठिकाणी अडकलेले आहेत, त्यांची विचारपूस करण्यासाठी, त्यांना धीर देण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि त्यामुळे या सभेसाठी येण्यासाठी त्यांना काहीशी दिरंगाई होत आहे. आणि त्यामुळेच आपल्या सगळ्यांना थोडीशी वाट पाहावी लागली, आपल्या सगळ्यांची थोडीशी अडचण झाली. त्याबद्दल प्रथमतः आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. खरं म्हणजे आपल्याकडे एक पद्धत आहे की आपल्याच लोकांचे आभार मानायचे नसतात, परंतु आपल्या लोकांनी एवढं भरभरून प्रेम या ठिकाणी आपल्यावर केलंय की त्यांचे आभार मानल्याशिवाय आपलं हे राजकारण किंवा आपलं हे समाजकारण पुढे जाणार नाही. आणि त्या हेतूनेच आभार यात्रेची सुरुवात महाराष्ट्रामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केली. आणि ही आभार यात्रा आपल्या या कुडाळ मालवण मतदारसंघात येऊन पोहोचलेली आहे. भविष्यात सावंतवाडी मतदारसंघामध्ये सुद्धा त्या ठिकाणी दीपकबाई केसरकर हे शिवसेनेचे आमदार आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आभार यात्रेचा कार्यक्रम आयोजित होईल. परंतु आज आम्हा कुडाळ मालवण वासियांसाठी हा अतिशय आनंदाचा क्षण आहे, अतिशय अभिमानाचा क्षण आहे की गेल्या 10 वर्षाच्या, ज्याला आपण म्हणतो 10 वर्षाचं अक्षरशः नरक यातना आपण या ठिकाणी बोलल्या, आपला मतदारसंघ सगळ्यात पुढे असलेला मतदारसंघ, सन्माननीय राणे साहेबांचा मतदारसंघ, आणि त्या मतदारसंघाला अक्षरशः दारिद्र्याचे दिवस आलेत असं म्हणायला हरकत नाही. आणि ह्या 10 वर्षाच्या अशा मतदारसंघाचं चेहरा मोहरा बदलण्याचं काम सन्माननीय निलेश राणे साहेबांनी हातात घेतलं. आणि आता आमदार झाल्यानंतर त्यांनी ज्या प्रकारे हे काम सुरुवात केलं आहे, त्यामुळे येत्या 1.5 ते 2 वर्षात या मतदारसंघाचा राहिलेला जो काही बॅकलॉग आहे तो भरून राहिल्याशिवाय आहे. पुढची 5 वर्षे आपल्या सगळ्यांची आहेत, पुढची 5 वर्षे विकासाची आहेत. आणि या विकासाचा रथ पुढे नेण्यासाठी आपण सगळ्यांनी व्यासपीठावर असणाऱ्या सगळ्यांचे हात बळकट करण्याची गरज आहे. येणाऱ्या कालावधीत जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आणि त्या दृष्टीने सुद्धा अशा प्रकारच्या सभा आणि अशा प्रकारचे मेळावे फार महत्त्वाचे ठरणार आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्रात आता सगळीकडेच महायुतीचा बोलबाला आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शिवसेनेचा हा जो काय रथ आहे तो फार जोमाने पुढे जातो आहे. आणि कुडाळ मालवण आणि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा हा रथ फार जोमाने पुढे जात आहे. आणि त्याला म्हणजे कारण आहे ते आपले सन्माननीय आमदार निलेश राणे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय सामंत साहेब असतील, सन्माननीय किरणभाई सामंत साहेब असतील, हे सुद्धा आपल्या सिंधुदुर्गाचे सुपुत्र आहेत. आणि रत्नागिरीमध्ये ते आता 2 जण आमदार आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गाची रत्न आपल्या जिल्ह्याला पुढे नेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. आपले पालकमंत्री असलेले सन्माननीय नितेशजी साहेब असतील, तुम्हा आम्हा सगळ्यांचं लाडकं दैवत सन्माननीय राणे साहेब असतील, जे खासदार म्हणून आणि तत्पूर्वी ज्यांनी मंत्री म्हणून आपल्या देशाची धुरा वाहिलेली आहे, त्यांनी सिंधुदुर्गाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, सिंधुदुर्गाला विकासात्मक दृष्टीने पुढे नेण्यासाठी, सिंधुदुर्गातील जनतेच्या 2 हातांना काम देण्यासाठी, सिंधुदुर्गाचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी अतिशय मोलाची त्या ठिकाणी मदत करत आहेत. आत्ताच आपल्या सगळ्यांनी ऐकलं असेल की मत्स्य व्यवसायाला सुद्धा आता कृषी व्यवसायामध्ये गणना केली जाणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या सिंधुदुर्गाची जी काही किनारपट्टी आहे तिला चांगले दिवस येणार आहेत, सुगीचे दिवस येणार आहेत. या सगळ्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रत्येकाने या सगळ्यांबरोबर ठामपणे, निश्चितपणे उभं राहून या सगळ्यांना या विकासात्मक वाटचालीसाठी आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे उभे राहून, खंबीर उभे राहून त्यांना साथ देण्यासाठी आपण सर्वांना या ठिकाणी आम्ही निमंत्रित केले आहे. आणि आपण सर्वजण एवढा वेळ होऊन देखील या ठिकाणी उपस्थित आहात. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो, कारण आपल्यानंतर या ठिकाणी बोलणं म्हणजे थोडंसं औचित्यभंग होतं. तरी देखील या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, या व्यासपीठावर आपल्या सगळ्यांची संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल सन्मान्य राजा सामंत साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय दादा साहिल यांनी मनोगतातून आपल्या भावना व्यक्त केल्या.
आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल आभार पण मानले. यानंतर दीपक भाईंच्या सहवासात नेहमीच कार्यतत्परता दाखवणारे आणि सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून जिल्हा स्तरावरती कसा विकास साधता आला याची खडानखडा जाण असलेले, माहिती असलेले आदरणीय प्रेमानंद देसाई या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी आदरपूर्वक या ठिकाणी यावं आणि मनोगतातून आपल्या भावना व्यक्त कराव्यात. शिवसेना पक्षाच्या आभार दौऱ्याच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या या जाहीर सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आमचे नेते आदरणीय निलेशजी राणे साहेब, शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख दत्ताजी सामंत साहेब, संजूजी परब साहेब, शिवसेना पक्षाचे नेते संजयजी आगरे, माजी जिल्हाप्रमुख संजयजी पट्टे साहेब, दीपलक्ष्मी पट्टे साहेब, बाळा चेंदरकर साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, गेले 4 तास आपण सर्वजण या आभार प्रदर्शनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहात. व्यासपीठावर उपस्थित असणारे या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे साहेब यांच्या सोबत 2007-08 सालापासून काम करण्याची संधी आम्हाला मिळालेली आहे. एक नेता कसा असावा, आपण टाकलेला शब्द, आपण दिलेला शब्द झेलण्याची ताकद असणारा हा कर्तृत्ववान नेता या मतदारसंघाला लाभलेला आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या सर्वांना मागच्या 10 वर्षामध्ये काय झालंय याची चिंता करण्यापेक्षा पुढील 10-20 वर्षामध्ये आपल्याला काय कमवायचं आहे असं विजन घेऊन येणारं नेतृत्व निलेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला लाभलेलं आहे. आणि निश्चित स्वरूपात त्यांची जी व्हिजन आहेत त्या व्हिजनातनं आपण या कुडाळ मालवण मतदारसंघाचा विकास निश्चितपणे करणार आहोत. आणि हे करत असताना आपल्या ज्या काही भावना आहेत त्या भावना जोपर्यंत आपल्या नेतृत्वाला आपण सांगत नाही तोपर्यंत त्या भावना कळत नाहीत. आणि म्हणून माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, विकास होत असताना, विकासाची प्रक्रिया घडीत असताना सुद्धा आपल्या नेतृत्वापर्यंत आपल्या ज्या काही उणीव असतील, समस्या असतील त्या पोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपण समस्या त्यांना कथन करत नाही तोपर्यंत त्यांच्यापर्यंत त्या पोचत नाहीत. आणि पोचवण्याचं काम जेव्हा आपण सर्वजण करू तेव्हा निश्चितपणे त्या विकासाला आपण चांगल्या पद्धतीने गती देण्यासाठी प्रयत्न करू. एक गोष्ट या ठिकाणी उदयजी सामंत साहेब आहेत म्हणून सांगतो की कोरोनाच्या कार्यकाळामध्ये उदयजी सामंत साहेब या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री होते. आणि कोरोनाचा कार्यकाळ सर्वांना माहिती आहे. क्वारंटाईनची 20-20 दिवसाची, 28 दिवसांची जी पद्धत होती. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तेव्हा मुंबईतनं येणाऱ्यांची प्रचंड ओघ आपल्या गावाकडे येण्याचा वाढलेला होता. आणि शासनाच्या काही अटी शर्ती होत्या. एखादा मुंबईवरून येणारा चाकरमानी त्याला जर या ठिकाणी ठेवायचं असेल तर साधारण सुरुवातीला 28 दिवस क्वारंटाईन केलं जात होतं. त्याच्यानंतर 15 दिवसावर आलं. त्याच्यानंतर वेगवेगळ्या जशा काही सुधारणा होत गेल्यात त्या पद्धतीनं क्वारंटाईन होत होतं. आणि घराघरामध्ये या क्वारंटाईनमुळे भावाभावामध्ये बऱ्या पद्धतीनं मतभेद निर्माण झाले होते. कारण आपलं हक्काचं घर असायचं आणि त्या हक्काच्या घरात सक्का भाऊ सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सोबत घेत नव्हता. अशा पद्धतीमध्ये सुद्धा मी त्यावेळी सरपंच संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करत होतो. उदयजी सामंत साहेब यांच्यापर्यंत ज्या वेळी आम्ही आमच्या समस्या मांडल्या, मला वाटतं उदयजींनी शेवटी 8-8 दिवसांनी आपल्या सगळ्या बैठका सुद्धा घेतलेल्या होत्या. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे पहिल्या 2 वर्षामध्ये जे काही मृत्यूचं प्रमाण झालं नव्हतं त्याला सुद्धा उदयजी सामंत यांचं
कृतीशील नेतृत्व महत्त्वाचं होतं. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की जोपर्यंत आपल्या नेतृत्वाला आपण आपल्या समस्या सांगत नाही तोपर्यंत त्या समस्यांचं उच्चाटन होत नाही. आणि म्हणून मला पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करावीशी वाटते की आपण आपल्या समस्यांचा पाडा आपल्या सर्व नेतृत्वांकडे केला पाहिजे आणि त्याच्यातनंच आपला विकास या ठिकाणी साध्य केला पाहिजे. आणि या दोन्ही नेतृत्वांना या ठिकाणी माझी कळकळीची विनंती आहे की सिंधुदुर्ग जिल्हा किंवा आपलं कोकण हे दशावतार कलेचं मोठं माहेरघर आहे. आणि ही दशावतार कला वृद्धिंगत करण्यासाठी सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष सन्माननीय आमदार माजी मंत्री दीपकभाई केसरकर यांनी या दशावतारी कलावंतांना मागच्या 1 वर्षापूर्वी 15 गाड्या या सिंधुरत्न योजनेतनं दिलेल्या आहेत. आणखी त्या ठिकाणी साधारण 300 ते 400 दशावतारी मंडळं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. आणि त्यांनाही वाहतूक करण्याची मोठी समस्या निर्माण होत असते. तेव्हा आपणही आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी सिंधुदुर्ग योजनेच्या माध्यमातून असू दे किंवा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून असू दे त्यांना गाड्या मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा. त्याच पद्धतीनं जे दशावतारी कलावंत आपली सेवा आणि ही दशावतारी कला वृद्धिंगत करण्यासाठी करीत असतात, अहोरात्र मेहनत करत असतात, त्या दशावतारी कलावंतांचा जर आपण विचार केला तर साधारण 400 ते 500 रुपये हे त्यांना दर दिवसाला मिळत असतात. आणि साधारण 5 ते 6 महिने त्या ठिकाणी काम केल्यानंतर त्यांना जे काही मिळणारं उत्पन्न आहे ते उत्पन्न अत्यंत कमी असं असतं. पण तरीही दशावतारी कलावंत जी काही सेकाने दोन्ही की आपण सांस्कृतिक मंत्रालयाच्या माध्यमातून असू दे किंवा सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून असू दे, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून असू दे, या सर्व कलावंतांसाठी त्यांच्या ड्रेससाठी आवश्यक असणारा खर्च या योजनेतनं मिळवून द्यावा. कारण एखादा ड्रेस जर शिवायचा असेल तर साधारण 20 ते 25 हजाराचा खर्च हा त्या ठिकाणी येतो. आणि वर्षाला कमीत कमी 2 ड्रेस जर असले तर 40 ते 50 हजार रुपये त्या संपूर्ण त्यांच्या कपड्यांसाठी खर्च होतो. आणि त्यांची जर बेगमी बघितली असेल तर वर्षाती तर लाखभर रुपयाच्या दरम्यान असते. आणि उरलेल्या 50 हजारामध्ये त्यांना आपल्या संपूर्ण वर्षभराची उपजीविका करायची असते. आणि त्याच्यामुळे दोन्ही मंत्री महोदय आणि आमदार महोदयांना विनंती आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे काही दशावतारी कलावंत आहेत त्यांच्या ऊर्जितावस्थेसाठी एखादी वेगळी योजना आपण आणावी आणि त्यांना ऊर्जितावस्था प्राप्त करण्यासाठी त्यांचं जो स्तर आहे राहणीमानाचा तो वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी काही दशावतारी कला आहे ती जर संवर्धित करायची असेल तर या ठिकाणी दशावतारी कला केंद्र हे झालं पाहिजे. आणि त्या माध्यमातून दशावतारी कला वृद्धिंगत करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. आणि मला पूर्ण विश्वास आहे उदयजी सामंत साहेब या ठिकाणी आहेत, त्याचप्रमाणे निलेशजी राणे साहेब आहेत, सन्माननीय दीपकभाई केसरकर आहेत आणि आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. या सर्वांच्या प्रयत्नातनं येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या दशावतारी कलावंतांसाठी एक वेगळी योजना आपण सर्वजण घेऊन याल आणि आपल्या सर्व दशावतारी कलावंतांसाठी एक आनंदाची वार्ता आपण द्याल, अशा प्रकारची या ठिकाणी आपल्याला मी आवाहन करतो. या ठिकाणी शिंदेसाहेबांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहेत. मलाही या ठिकाणी बोलण्याची संधी सर्व या ठिकाणी दिलेली आहे, त्याच्याबद्दल या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. देसाई साहेब, हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब सांगायचे, वक्ता किती बोलतो त्यापेक्षा काय बोलतो याला महत्त्व असतं. आणि मनोगतातून कलाकारांच्या व्यथा तुम्ही ज्या मांडल्या ना त्या आदरणीय आमदार निलेश साहेबांपर्यंत पोहोचल्या. त्यांच्याशी संवाद साधताना सहज सांगून गेले, अभ्यासू बोलतायत. ती तुमच्या कार्यतत्परतेची पोचपावती होती. मनपूर्वक तुमचा आभारी. सामाजिक क्षेत्रात अगदी जवळचा मित्र, कुठलाही प्रसंग असू नये, रात्री अपरात्री कधीही फोन केला
तरी सर्वतोपरी सहकार्यासाठी सटकन खिशात हात जातो आणि फटकन रक्कम काढून देण्याची वृत्ती उष्णी घेता येत नाही, ती अंगात असावी लागते. आणि मित्रांनो, दातृत्व, नेतृत्व, कर्तृत्व, परोपकार, सत्कर्म आणि प्रासंगिकता हे सगळे पैलू अंगात असताना कधीच बॅनरबाजी करणार नाही. परंतु हे सगळे विचार अंगीकारले राणे साहेबांचे, म्हणून दातृत्व, नेतृत्व उदयास आलं. मी फक्त माध्यम आहे असं सांगणारे आदरणीय संजू परब या ठिकाणी उपस्थित आहेत. मनोगतासाठी त्यांना भावना व्यक्त करण्याची विनंती करतो. आदरणीय संजू परब. आभार यात्रेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय सामंत साहेब, सन्माननीय निलेशजी राणे साहेब, सन्माननीय दत्ताजी सामंत साहेब, संजयजी आंग्रे साहेब, उपस्थित सर्व मान्यवर व शिवसैनिक, शिंदे साहेब आज आभार यात्रेसाठी येत आहेत. शिंदे साहेबांना जर वाटलं असतं तर त्यांनी कुठनंही एका ठिकाणाहून पुऱ्या महाराष्ट्राचे आभार मानले असते, पण त्यांनी तसं केलं नाही आहे. ते प्रत्येक मतदारसंघात जाऊन सर्वांचे आभार मानत आहेत, जनतेचे आभार मानत आहेत. त्याच्यामुळे असा नेता आपला नेता आहे याबद्दल मला आणि तुम्हा सर्वांनाच अभिमान वाटला पाहिजे. संकट समयी धावून जाणारा नेता, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना ज्या ज्यावेळी महाराष्ट्रावर संकट आली त्या त्यावेळी ते धावून गेलेले आता तुम्ही पडद्यावर बघितलंय. आणि आतासुद्धा काश्मीरमध्ये आपली मराठी माणसं अडकलीत म्हणून तळमळीने धावून जाणारे नेता म्हणून ते तिथं गेलेत, म्हणून त्यांना इथं यायला थोडासा उशीर होतो. ही आपली जबाबदारी आहे. जी व्यक्ती आपल्यासाठी तळमळते, धावते, तर त्यांच्यासाठी आपण इथं थांबलं पाहिजे. कामं सगळ्यांनाच असतात, पण काहीतरी जो देशसेवा करतो, जो राज्याची सेवा करतो, जो लोकांसाठी तळमळतो, अशा माणसासाठी 1 तास बसलात, 2 तास बसलात, तर मला असं माझं वैयक्तिक मत आहे की आपण काय मोठं काहीतरी केलं असं नाही आहे. ही जी वृत्ती आपण जर अंगीकारली तर निश्चितपणे आपण मोठे व्हाल, यात कोणतीही शंका नाही. राज्यात महायुतीची सत्ता आली त्यामध्ये मला असं वाटतं की यात शिंदे साहेबांचा हात खूप मोठा आहे. त्यांनी 2.5 वर्षात जे काम केलं, महिलांसाठी केलं, गोरगरिबांसाठी केलं, अनेक योजना आणल्यात. अनेक 2.5 वर्षात त्यांनी आपली शाप, आपली भुरळ या पूर्ण महाराष्ट्रावर घातली. आणि म्हणूनच महायुतीचे एवढे आमदार निवडून आलेत आणि आपण सत्तेत आलो. अशा या माणसाचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. सामंत साहेब, तुम्हाला मी सांगतो, मी निलेश साहेबांचा कार्यकर्ता. गेली 16 वर्ष म्हणजे साहेब खासदार असल्यापासून आम्ही त्यांच्यावर आहोत. मला असं वाटतं की आम्ही काही जण आहोत निलेश साहेबांना जवळून पाहिलेलं आहे. कार्यकर्त्यांना कसं जपावं, कार्यकर्त्यांच्या भावनांना कसं जपावं आणि कार्यकर्त्यांच्या अडीअडचणींना, सुखदुःखात कसं सहभागी व्हावं, असं मला वाटतं की निलेश राणे साहेबांनी एवढा जिल्ह्यात दुसरा कोणी नाही. मी माझा वैयक्तिक अनुभव सांगतो की मी खूप राजकारणी बघितलं, जवळजवळ 20 वर्ष राजकारणात आहे. पण अशी व्यक्ती रागवली तरी आम्हाला माहिती आहे, आम्हाला जवळ करणारी, समजवणारी असं हे व्यक्तिमत्व आहे. साहेब, मी जेव्हा नगराध्यक्ष झालो तर माझ्यासाठी स्वतः साहेब यात्रेत सहभागी झाले. माझ्यासाठी 4-5 वेळा ते सावंतवाडी शहरात आले आणि 4-4, 5-5 तास सुद्धा ते तिथं बसून मी कसा निवडून येईल यासाठी ते स्वतः काळजी घेत होते. मगापासून सगळे वक्ते बोलत आहेत कुडाळ मालवण, कुडाळ मालवण.
पण मी सांगू इच्छितो सामंत साहेब तुम्हाला की निलेश राणे साहेब हे कुडाळ मालवणपुरते मर्यादित नाही आहेत. ते सावंतवाडीत आलेत तरी त्यांच्या मागे कार्यकर्ते असतात. कणकोली मतदारसंघात गेले, तुमच्या राजापुरात गेले, लांज्यात गेले, तरीसुद्धा त्यांच्या मागे कार्यकर्त्यांचा ओघ त्यांच्या प्रेमापोटी त्यांच्या मागे असतो. मला हे एवढ्यासाठी सांगायचं आहे, कुडाळ मालवणचं भाग्य आहे की असा आमदार तुम्हाला या मतदारसंघासाठी मिळाला. जर अधिवेशनात बघितलं त्यांचं बोलणं, वागणं, कुठचा विषय कुठच्या पद्धतीने मांडायचा, कसा मांडायचा, मग तो मच्छीमारांचा असो, शेतकऱ्यांचा असो, कुठच्या पाण्याचा असो, कुठचाही असो, कशा पद्धतीने मांडायचा हा पुऱ्या महाराष्ट्राने बघितलेला आहे. आणि पुऱ्या महाराष्ट्रातून निलेश साहेबांचं तेवढं कौतुकसुद्धा झालेलं आहे. तर तुम्ही भाग्यवान आहात कुडाळ मालवणचे सगळेच लोक की असा दमदार नेतृत्व तुम्हाला मिळालं. मी असं म्हणेन की पुढच्या वेळी सामंत साहेब जेव्हा तुम्ही याल तेव्हा निलेश राणे इथं मंत्री म्हणून यायला पाहिजेत अशी मी श्रींच्या चरणी प्रार्थना करतो. मी आणि सांगायचं झालं तर एवढंच सांगेन, जेव्हा जेव्हा साहेब पूर्ण दौऱ्यात असतात, कोकण दौऱ्यात असतात, आम्ही त्यांच्याबरोबर फिरलो. तर एक प्रसंग तुम्हाला सांगतो. एकदा मी साहेबांना पुण्यात घेऊन गेलो होतो 2011 ते आमचे पासळकर म्हणून माझे मित्र आहेत. तर साहेबांना मी रिक्वेस्ट केली होती की साहेब लग्नाला जाऊया. तेव्हा साहेब खासदार होते. तर साहेबांनी मी मुंबईतनं पुण्याला निघालो. साहेब वाटेत एक ॲक्सिडेंट झाला. तो रक्तबंबा तिथं होता. तो मुलगा साहेबांनी आपल्या गाडीत त्याला घातलं आणि त्याला हॉस्पिटलपर्यंत नेण्याची सोय केली. असं हे नेतृत्व आहे. आणि आपण मगाशी बोललो स्पष्टवादी नेतृत्व. जे ओटात आहे ते पोटात आणि पोटात आहे ते ओटात. मागणं वार करण्याची सवय सन्माननीय साहेबांना कधीच नाही. जे आहे ते तोंडावर बोलतात. आणि मला असं वाटतं की कुडाळ मालवणसाठी निश्चितपणे सुखीचे दिवस आलेले आहेत. त्यामुळे ज्या ज्या कार्यकर्त्यांना आपल्या लोकांना अपेक्षित आहे ते सर्व काम निलेशी राणे करतील. आता प्रेमानंद देसाई बोललेत की सन्मान्य केसरकरांनी सिंधुरत्न योजनेमधनं अनेक कामं केलेली आहेत. मला वाटतं गेल्या महिन्यात 700 गायी सन्मान्य केसरकरांनी आमच्या सावंतवाडी तालुक्यात दिल्या. म्हणजे 700 गायी म्हणजे 700 कुटुंबांना जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळाला आणि त्यांना 75% सवलत त्यांना मिळालेली आहे. फक्त उन्हाळा आहे म्हणून फक्त गायींना त्रास होतो म्हणून थोडे थांबलेलं आहे. इथं सुद्धा कुडाळ मालवण म्हणा, कणकोलीत म्हणा किंवा कोकण पट्ट्यात आतासुद्धा गायी निश्चितपणे वितरित केल्या जातील. त्या सिंधुरत्न योजनेचा जसा फायदा होतो तसा मला वाटत नाही कुठच्या योजनेत झालेला आहे. कारण ही योजना या कोकणात प्रत्येक घरामार्गे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोचलेली आहे. ती योजना अशीच चालू राहावी, कधी त्यात खंड पडू नये म्हणून सामंत साहेब तुम्ही त्यांच्या पाठीशी राहा एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सर्वांना आवाहन करतो की बाहेर भरपूर लोक आहेत, त्यांनी जर आत येऊन जर बसलं तर मी त्यांना विनंती करेन त्यांनी आत येऊन बसावं आणि या निश्चितपणे कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं या ठिकाणी नमूद करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो. आदरणीय शिंदे साहेबांची एवढी लोक आवड आहे की त्यांचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत थांबलात. कारण एप्रिल आणि मे कोणाचं विहिरीचं काम असणार, कोणाला गवंडी मिळणार नाही तर कोणाला सुतार मिळणार नाही, कोणाला चिरे मिळाले तर कोणाला वाशे मिळणार नाहीत, कोणाचं गवत भरायचं असणार, कोणाचा मसाला कुटायचा असणार, कोण आंबा व्यावसायिक असणार, कोणाचे रतांबे पाडायचे असणार. अशी ही सगळी कामं वाडीवाडीत गावागावात मला माहिती आहे, मी त्यातून गेलोय. आणि असं असताना सुद्धा फक्त आणि फक्त शिंदे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलात. खऱ्या अर्थाने या कार्यतत्परतेसाठी जेपीच्या शिक्क्याची गरज नाहीये. तुमचा उत्स्फूर्त आणि उदंड प्रतिसाद शिंदे साहेबांच्या कार्यतत्परतेची पोचपावती देऊन गेलाय. एकदा तुमच्यासाठी तुम्हीच टाळ्या वाजवा अशी आग्रहाची विनंती करतो. आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आदरणीय
ज्योती वाघमारे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं आणि मनोगतातून आपल्या भावना व्यक्त कराव्यात. आदरणीय ज्योती वाघमारे मॅडम. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवराय हेच आमचे गुरु आणि तिथूनच होतं आमचं अस्तित्व सुरू. हिंदवी स्वराज्य संस्थापक, बहुजन प्रतिपालक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना घडवणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब, या स्वराज्याच्या रक्षणासाठी हिंदवी स्वराज्याच्या ज्या छाव्यानी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि 40 दिवस हाल हाल सोसले, ज्यांचे डोळे काढले पण नजर झुकली नाही, ज्यांची जीभ छाटली पण ज्यांनी कधी प्राणांची भीक मागितली नाही, ज्यांचे पाय तोडले गेले पण ज्यांनी कधीच औरंग्याच्या समोर गुडघे टेकवले नाहीत, असे मृत्युंजय हिंदवी स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतिबा ज्योतिबा फुले, क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि या समतेच्या लढ्यामध्ये आहुती देणाऱ्या सर्व महामानवांना, महामातांना विनम्र अभिवादन. अखंड हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांना मानाचा मुजरा करते. महाराष्ट्राचे लाडके भाऊ, ज्यांनी सांगितलं की सीएम या शब्दाचा अर्थ चीफ मिनिस्टर नसतो, तर सीएम म्हणजे कॉमन मॅन असतो, आणि जे आता डीसीएम म्हणजे उपमुख्यमंत्री असताना दाखवून देत आहेत की डीसीएम म्हणजे डेप्युटी चीफ मिनिस्टर नसतो, तर डेडिकेटेड टू कॉमन मॅन असतो. आज इथे आपण वाट बघतोय, पण या महाराष्ट्राचा सुपुत्र छत्रपती शिवरायांच्या आणि हिंदू हृदय सम्राटांच्या विचारांचे वारसदार माननीय एकनाथजी शिंदे साहेब, दहशतवाद्यांनी हल्ला जरी केला तरी या महाराष्ट्रातल्या लोकांना सोडवण्यासाठी त्या काश्मीरच्या भूमीवरती झुंजतायत, कष्ट करतायत. त्या एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्याला सुद्धा मानाचा मुजरा करते. मंचावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उद्योग मंत्री, आपल्या कोकणचे सुपुत्र माननीय उदयजी सामंत साहेब, आपले सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार माननीय निलेशजी राणे साहेब, माननीय संपर्क प्रमुख चिंदरकर साहेब, जिल्हा प्रमुख सामंत साहेब, महिला आघाडी सर्व मान्यवर आणि उपस्थित असलेल्या सर्व लाडक्या भावांना आणि बहिणींना मानाचा जय महाराष्ट्र. उशीर बराच होतोय, वाट खूप बघावी लागतीये, पण आम्हाला माहिती आहे की प्रतीक्षा जितनी कड़ी होती है सफलता उतनी बड़ी होती है. आणि त्यामुळेच जे आमचे नेते आज काश्मीरच्या श्रीनगरमध्ये महाराष्ट्रातल्या अडकून पडलेल्या हजारो नागरिकांच्या सुटकेसाठी गेलेले आहेत, आम्ही त्या काम करणाऱ्या नेत्याची वाट बघतोय. घरामध्ये बसून फेसबुक लाईव्ह करणाऱ्या नेत्याची वाट बघत नाहीये. त्या काम करणाऱ्या नेत्याचा आम्हाला अभिमान आहे. पन्हाळगडाला जेव्हा सिद्धी जोहरचा वेढा पडलेला होता आणि शिवाजी काशीदांना शिवाजी महाराजांचं रूप धारण करून छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा त्या लढ्यामधनं निसटता वेढ्यामधनं निसटले आणि ज्या वेळेस घाटामध्ये आले त्यावेळेस बाजीप्रभू देशपांडेंनी सांगितलं की महाराज, गनीम लाखोंनी असला तरी आम्ही मुठभर मावळे ही खिंड लढवू. राजा, जोपर्यंत तुम्ही गडावर पोचत नाही आणि तुम्ही गडावर सुखरूप पोचलेल्याची तोफेची बत्ती कानावरती ऐकू येत नाही, तोपर्यंत तुमचा हा बाजी जीव सुद्धा सोडणार नाही. राजा, तुम्ही खुशाल निघा.
आम्ही गनिमाची वाट इथं अडवून धरतो असं सांगणारे बाजीप्रभू देशपांडे याच मातीमध्ये झाले ज्यांनी खिंड लढवली आणि शिवरायगडावर सुखरूप पोचले. आज हा महाराष्ट्र त्या दहशतवादी हल्ल्याच्या खिंडीत सापडलाय आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावरती नतमस्तक होणारे निष्ठावंत मावळे म्हणून ज्यांची ओळख आहे ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तिथं त्या रक्ताळलेल्या जमिनीमध्ये मदतीचा हात बनवून त्या भेदरलेल्या नागरिकांच्या पाठीवरती हात ठेवण्यासाठी गेलेत. ज्यांना रेल्वेची तिकीट मिळत नाहीत, कुणाला विमानाची तिकीट मिळत नाहीत, लोक भेदरलेले आहेत, तिथे त्यांची विचारपूस करून ते त्यांना धीर देत आहेत, लोकांसाठी विमानाची सोय करतायत. आणि सगळीकडे जरी गोळ्यांच्या आवाजानं माणसं घाबरलेली असली तरी सुद्धा हा छत्रपतींचा मावळा तुमच्या सोबत आहे, हिंदुहृदय सम्राटांचा विचार तुमच्या सोबत आहे आणि तो भगवा विचारांचा स्वाभिमान घेऊन साहेब श्रीनगर मधनं काश्मीर मधनं निघालेले आहेत आणि आपल्याला शिवसेनेचे निष्ठावंत मावळे म्हणून साहेब येईपर्यंत खिंड लढवावी लागणार आहे. कारण कोकण, मी जसं सुरुवातीला सुद्धा म्हणलं की कोकणचं वर्णन काय येतं की दोनच राजे इथे गरजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. याच कोकणच्या मातीची पुण्याई इतकी मोठी की अवघ्या विश्वाला हिंदवी स्वराज्य म्हणजे काय असतं हे दाखवून देणारे छत्रपती शिवाजी महाराज याच कोकणच्या भूमीत रायगडावर सिंहासनाधीश्वर झाले, छत्रपती झाले. आणि याच कोकणची पुण्याई इतकी मोठी की भारताला घटनेचं लेणं देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच कोकणच्या भूमीवर महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. त्यामुळे ही निष्ठेची भूमी आहे, ही लढ्याची भूमी आहे आणि म्हणूनच महायुतीच्या पदरामध्ये 14 आमदारांचं भरघोस दान आपण दिलं आणि त्यातही शिवसेनेच्या पाठीशी कोकणच्या जनतेनं दाखवून दिलं. आदरणीय उदयजी सामंत साहेब या ठिकाणी आहेत. आदरणीय सामंत साहेब, मी आपल्याला एवढंच सांगू इच्छिते की ज्यावेळेस महाविकास आघाडी नावाचा अधर्मी अंधकार माजलेला होता, आकाशात अधर्माचा अंधार माजला की धर्माचा उदय होत असतो, म्हणून आमचे उदयजी सामंत साहेब हे मंत्री आहेत. अंधार बाजूला सारून, सूर्याचा अंधार बाजूला सारून उदय झाला की आकाशामध्ये सूर्य नावाचा दीपक उगवत असतो, म्हणून आपले दीपकजी केसरकर साहेब कोकणचं प्रतिनिधित्व करत आहेत. आणि जेव्हा आकाशात उदय होऊन सूर्य नावाचा दीपक येतो तेव्हा त्या सूर्याची किरणं सर्वांना प्रकाशित करत असतात. आमचे किरण भैया सामंतांना सुद्धा आपण विधिमंडळावरती पाठवलंय. आणि जेव्हा आकाशात उदय होतो, सूर्य नावाचा दीपक येतो, सूर्याची किरणं येतात, तेव्हा आभाळाचा काळा रंग बदलून निळा होत असतो. म्हणून निलेशजी राणे साहेब हे आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. आणि राणेसाहेब, सूर्याचं एक नाव नारायण सुद्धा आहे बरं का. आणि आम्हाला माहिती आहे की माननीय नारायणजी राणे साहेब शरीरानं कुठल्याही पक्षात असले तरी त्यांच्या मनात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विचार आहे. आणि त्यामुळंच मागची 10 वर्ष जे आमदार काहीच काम करत नव्हते त्यांचा पराभव आदरणीय निलेश दादा राणे यांनी केला. 2च ओळीत सांगते की माननीय निलेशजी राणे साहेब आहेत भगव्याचे सच्चे पाईक. माननीय निलेशजी राणे साहेब आहेत भगव्याचे सच्चे पाईक. त्यामुळेच पराभूत झाले ना वैभव नाईक. आणि हे या सिंधुदुर्ग कुडाळच्या जनतेने दाखवून दिलं. त्याबद्दल त्या स्वाभिमानी जनतेचं मी मनापासून आभार मानू इच्छिते. माननीय उदयजी सामंत साहेब हे अत्यंत संयमी नेतृत्व. ज्यावेळेस माननीय एकनाथजी शिंदे साहेब गुवाहाटीला गेले त्याच्यानंतरच्या त्यांचा तो संयम, त्यांचा समन्वय आणि त्यानंतर सुद्धा मागच्या 2.5 वर्षातलं मंत्रीपद असेल किंवा आताही असेल, प्रत्येक कार्यकर्त्याला पोटाशी कवटाळण्याची वृत्ती
अत्यंत मोठ्या पदावर असताना सुद्धा अतिशय मृदू आणि विनम्र स्वभाव, आणि त्यामुळेच मला आदरणीय उदयजी सामंत साहेबांचं कार्य हे असं वाटतं की अंधार फार वाढत आहे, आता दिवा दिवा जपला पाहिजे. अंधार फार वाढत आहे, आता दिवा दिवा जपला पाहिजे. गरज पडलीच तर पण झोपडीमध्ये सूर्य आणून ठेवला पाहिजे. अशा पद्धतीचं काम उद्योग खात्याच्या माध्यमातून, मराठी भाषा मंत्रालयाच्या माध्यमातून आमचे आदरणीय सामंत साहेब करत आहेत. त्यांना ते आज उपस्थित आहेत, मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करते. खरं तर माझ्या भावांना आणि बहिणींना उशीर बराच झालाय, पण मला माहिती आहे की लोक कुठेही गेलेली नाहीयेत. फक्त खुर्चीवरती बसून बसून पाय थोडेसे हे झालेत म्हणून पाय मोकळे करायला गेलेत. एकनाथजी शिंदे साहेब आले की हे मैदान, ह्या सगळ्या खुर्च्या तुडुंब भरून वाहणार आहेत, याच्यामध्ये मला अजिबात काहीच शंका नाहीये. फक्त तोपर्यंत आम्ही तुमच्याशी संवाद साधतोय. प्राण जाये पर वचन न जाये ही आपली संस्कृती आहे, आणि म्हणूनच तुम्हाला दिलेला शब्द खरा करण्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब हजारो किलोमीटरचा प्रवास करून ते तुमच्यापर्यंत येत आहेत. खर तर मागचे 2-3 दिवस हे भारतासाठी अत्यंत कष्टदायक ठरले. एक बातमी येते की फिरायला गेलेल्या, काश्मीर बघायला गेलेल्या निरपराध आणि निष्पाप नागरिकांच्या वरती काही आतंकी येतात, काही दहशतवादी येतात. बंदुकीच्या टोकावरती त्यांना त्यांचा धर्म विचारला जातो. बंदुकीच्या टोकावरती त्यांना अजान म्हणायला लावली जा, विचारून वेचून वेचून ते अतिरेकी निष्पाप पर्यटकांची निघृण हत्या करतात, आणि शांततेनं 370 कलम रद्द केल्यानंतर शांततेनं नांदणारं काश्मीर हे रक्ताने न्हाऊन निघतं. तिथून सुटून आलेल्या पर्यटकांच्या आपबीती जेव्हा चॅनलच्या माध्यमातून ऐकली तेव्हा अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं. आमची एक भगिनी सांगते की घाबरून आम्ही आमच्या कपाळावरच्या टिकल्या सुद्धा काढल्या. आम्ही इतके घाबरलो की आम्ही अल्लाहू अकबर सुद्धा म्हटलं. आम्ही इतके घाबरलो की आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही अजान सुद्धा म्हणू, पण त्यांनी आम्हाला नाही सोडलं. एकुलती एक मुलगी असणारी, जिनं आपल्या वडिलांचा अंत्यविधी, वडिलांच्या चितेला आग काल स्वतः दिली, ती आमच्या मुंबई डोंबिवलीत राहणारी ती मुलगी सांगते की आमच्या आईनं आमच्या वडिलांना कवटाळलं, पण तरी सुद्धा त्या दहशतवाद्यांनी, त्या आतंक्यांनी वडिलांच्या पोटामध्ये गोळी मारली. नेव्हीमध्ये काम करणारे, ज्यांचं 7 दिवसापूर्वी लग्न झालेलं होतं, जो फोटो बघून फक्त भारत नाही तर पूर्ण जग रडतंय. 7 दिवसापूर्वी लग्न झालेली नवविवाहिता, जिच्या हातात अजून लाल भडक चूडा आहे, जिच्या तळहातावरची मेहंदी अजून पुसली गेलेली नाहीये, तिचा पती हा भारताच्या नौदलामध्ये काम करतोय, त्यालाही धर्म विचारून मारलं जातं. आणि स्वतःच्या कपाळावरचं कुंकू 7च दिवसामध्ये डोळ्यासमोर मारलं गेल्यानंतर हातात लाल भडक चुडा असणारी, तळहातावरची रंगलेली मेहंदी असणारी ती भगिनी सुन्नपणे जेव्हा बसून होती तेव्हा तिचा फोटो हा प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी आणणारा ठरला. त्याच्यानंतर माननीय अमित शहा साहेब तिथे गेले. आदरणीय मोदीजींनी सांगितलं की आम्ही दहशतवाद्यांना कठोर शिक्षा देऊ. पण मला सांगा माझ्या भावांनो आणि बहिणींनो, की ज्या वेळेला महाराष्ट्रातले हजारो पर्यटक हे तिथे अडकलेले आहेत. आज आम्ही मुलाखती बघितल्या नागपूर मधल्या काही पर्यटकांच्या, की ते अनंतनाग मध्ये देवदर्शनासाठी रेल्वेने गेले होते, आणि जसं म्हणतात ना की आसमानी आणि सुलतानी संकट एकदम आली, भूस्खलन झालं, रेल्वे पुढच्या 8-10 दिवसांच्यासाठी डिस्टर्ब झाली, रेल्वेची तिकीटं त्यांना मिळणार नाहीयेत, आणि याच्यामध्ये मढ्याच्या टाळूवरचं लोणी खाणं ज्याला म्हणतात ना, की ही घटना घडली, आणि सगळ्या विमान कंपन्यांनी आपले तिकिटांचे रेट वाढवले. मग सर्वसामान्य परवडणार आहेत ती तिकीट? मग अशा वेळेला जर या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री
शेतकऱ्यांचा पुत्र, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, जे प्रत्येक संकटात मदतीसाठी धावून जातात, ज्यांना लोक मदतीचा हात म्हणतात, ज्यांना लोक अनाथांचा नाथ म्हणतात, ज्यांना लोक एकनाथ म्हणतात, ते आमचे एकनाथजी शिंदे साहेब जर काश्मीरमध्ये अडकलेल्या त्या निरपराध पर्यटकांना सोडवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून काश्मीरमध्ये गेले, त्यांनी गुन्हा केला, त्यांनी अपराध केला, त्यांनी चूक केली. आणि हे कोण बोलतंय? रोज सकाळी 9ला माईकच्या समोर येऊन बोलणारं माकड, की जो शुद्धीत बोलतो, का तो संजा गांजाच्या नशेत बोलतो, याचं संशोधन करावं लागेल. तो भांडूपचा भामट्या तो म्हणणार की शिंदे साहेबांनी काश्मीरला जायला नाही पाहिजे होतं. अरे महाराष्ट्र धर्मावरती टाळी देणारे तुम्ही लोक, अरे महाराष्ट्रातली लोक मारली गेली ना काश्मीरमध्ये. अरे या महाराष्ट्रातल्या बहिणींचं कुंकू पुसलं गेलं ना महाराष्ट्रामध्ये. मग कुठे तू उबाठा? तर उबाठा सपत्नीक सपरिवार युरोपमध्ये थंड हवेची मजा घेत आहेत. उबाठा इंग्लंडमध्ये युरोपमध्ये फिरत आहेत. एकनाथजी शिंदे साहेब काय करत आहेत? अरे मध्यरात्री सुद्धा बघा, कालचे सगळे लाईव्ह, मध्यरात्री सुद्धा स्वतः विमानतळावरती थांबून प्रत्येकाला खाजगी विमानांची सोय करून जर महाराष्ट्रामध्ये सुखरूप पाठवलं तर गुन्हा केला, अपराध केला. आणि हे माईकच्या समोर हे बडबडणार, हे बुद्धीने अंधारलेले लोक आणि माईकची नशा चढलेले लोक हे ठरवणार की अरे तुमच्या नेत्यांना साधं ट्विटरवरती व्यक्त नाही होता आलं, त्यांनी साधी सहानुभूती नाही दाखवली. अरे आमचा नेता, आम्हाला अभिमान वाटतोय की केरळचा पूर असू दे, कोकण मधलं संकट असू दे, ईर्षावाडीचा गड पडू दे, आसाम मधला पूर असू दे, कोल्हापूरचा पूर असू दे, नाहीतर महाड मधली इमारत पडू दे, नाहीतर आज काश्मीर मध्ये दहशतवाद्यांचा हल्ला असू दे, आमचा नेता ऑन द स्पॉट जाऊन तिथे लोकांना मदत करतो, याचा आम्हाला अभिमान आहे. अरे ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टीचं समर्थन करता? काहीच वाटलं नाही. देशाच्या एकतेवरती हल्ला होतो, देशाच्या अखंडतेवरती हल्ला होतो. अरे त्याबद्दल आज आयोजित केलेल्या सर्वपक्षीय मीटिंगला सुद्धा हे उबाठाचे लोक उपस्थित नाही राहिले. सामंत साहेब, अलीकडे ते लोक आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना एसनशी म्हणतायत. साहेब, आपण सांगा सगळ्यांना की एसनशी म्हणजे काय? ए म्हणजे एक, सन म्हणजे संवेदनशील आणि शी म्हणजे शिवसैनिक. एसनशी म्हणजे एक, संवेदनशील, शिवसैनिक. आणि त्यांचं काय होतं? युटी. युटी म्हणजे युटर्न ठाकरे. बरोबर आहे ना? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना वाटत होतं राम मंदिर झालं पाहिजे, त्यांनी युटर्न घेतला म्हणून ते युटर्न. वक्फ बोर्डच्या विरोधामध्ये हिंदू हृदय सम्राट होते, यांनी त्याच्यावरून सुद्धा युटर्न घेतला म्हणून ते युटर्न ठाकरे आहेत. आपण त्यांच्या नादाला लागायला नको. आता तर त्यांची परिस्थिती अशी झाली आहे की उबाठा म्हणजे उठता बसता ठणाणा याच्याशिवाय दुसरं काही कामच त्यांना राहिलेलं नाहीये. दुसऱ्या बाजूला आपले नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय उदयजी सामंत साहेब असतील, माननीय निलेशजी राणे साहेब असतील किंवा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले सगळे मंत्री असतील, ते दिवस रात्र जनतेच्यासाठी झटतायत, लोकांची कामं करतायत. परवाच आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 44°C तापमान असताना सुद्धा माननीय उदय सामंत साहेब सभेसाठी आले होते आणि त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. ही शिवसैनिकाची निष्ठा असते. आणि त्यामुळं आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे काश्मीरमध्ये आहेत. साहेबांनी काही महिन्यांच्या पूर्वी काश्मीरच्या सीमेवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला. आपण एव्ही मध्ये बघितलात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचं टोक पाकिस्तानकडे
आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यावेळेला भाषणात सांगितलेलं होतं की हे तलवारीचं टोक पाकिस्तानला इशारा देतंय की आमच्या नादाला लागू नका, नाहीतर खबरदार. अरे आज ही वेळ आहे भारतीय म्हणून एक व्हायची. आज ही वेळ आहे त्या लोकांच्या जखमांच्या वरती फुंकर घालायची. आणि त्यामुळेच एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे काय आहेत तर अंधारामध्ये जळणारी दिव्याची वात आहे. अंधारामध्ये जळणारी दिव्याची वात आहे. अडल्या नडल्या प्रत्येकाला मदतीचा हात आहे. खचलेल्या प्रत्येकाच्या पाठीवरती धीराचा हात आहे. आणि प्रत्येक संकटामध्ये तुमच्या पाठीशी खंबीर उभा महाराष्ट्राचा एकनाथ आहे. आज त्या पाकिस्तानला आपण सगळे मिळून सांगूयात की ए पाकिस्तान तेरा ख्वाब अधूरा है, अधूरा ही रहेगा. ए पाकिस्तान तेरा ख्वाब अधूरा है, अधूरा ही रहेगा. अरे तू किस्मत का मारा है, तू मारा ही रहेगा. नीट पीठ मिळत नाही, मीठ मिळत नाही, भाजी मिळत नाही, ही तिथं परिस्थिती आहे की ये पाकिस्तान तेरा ख्वाब अधूरा है, अधूरा ही रहेगा. तू किस्मत का मारा है, मारा ही रहेगा. तेरे हर हमले का जवाब करारा ही रहेगा. और कश्मीर हमारा है, हमारा ही रहेगा. और तू हर युद्ध में हिंदुस्तान से हारा था और हारा ही रहेगा. पण आज आम्हाला अभिमान वाटतोय की जेव्हा भारताचं सेना दल प्राण संकटात घालून ज्या वेळेला तिथल्या सगळ्या नागरिकांना सुरक्षितता प्रदान करतंय त्यावेळेला आपली स्वतःची जबाबदारी समजून आमचे नेते महाराष्ट्राचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब हे तिथं बॉर्डरवरती सुद्धा डटके खडे आहेत. याचा प्रत्येक शिवसैनिकालाच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला सुद्धा अभिमान वाटतोय. आणि त्यामुळेच मला आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगायचं की एकदा असं झालं होतं की खेड्यात एक लग्न होतं दुपारचं, मे महिन्यातलं. आणि त्या लग्नाला 2 महिन्यापूर्वी लग्न झालेली एक सून आणि त्याची सासू आलेले होते. 60 वर्षाच्या सासूनी 10,000ची पैठणी नेसलेली आणि सुनेनं साधी पॉलिस्टरची साडी. लग्नात लोक येतात जेवणासाठी. लग्न लागलं की सगळे जेवायला बसले. सूनबाई पंगतीत बसल्या नाहीत, सासूबाई बसल्या. सासूबाई बसायच्या आधी सूनबाईंनी पाट ठेवला. सासूबाई जेवण करू लागल्या, सूनबाई पदरानी वारा घालू लागल्या. सासूबाईंनी कपाळा एवढा कुंकवाचा मळवट लावला होता, उन्हानं ओघळू लागला. सासूबाई स्वतःच्या पैठणीच्या पदराने पुसणार तर सूनबाई स्वतःच्या साडीच्या पदराने पुसू लागल्या. सासूबाईंनी हात धुतला पदराला पुसणार तोपर्यंत सूनबाईंनी स्वतःचा पदर पुढे केला. अख्खी पंगत तोंडातला लाडवाचा घास सोडून त्या सासू सुनांकडे बघू लागली. आणि एक सुनेच्या त्रासानं करवाजलेली म्हातारी सासू म्हणते कशी की पोरी, अगं कुण्या कुलवंताची लेक आहेस ग. तुझ्या आई वडिलांनी तुझ्यावरती किती चांगले संस्कार केले. सासूवरती एवढं प्रेम, एवढी माया. बसायला पाट देतेस, हात पुसायला पदर देतेस. कौतुक आहे बाई पोरी तुझं. तेव्हा सूनबाई मात्र रागारागानं म्हणते की अहो माझं माझ्या सासूवर प्रेम नाही काही, ये तो राज की बात है म्हणते. ती बाई म्हणते यात काय राज की बात. ती म्हणते अहो झालं असं 2 महिन्यापूर्वी लग्न झालं आणि पहिल्या दिवाळीच्या सणाला गेले होते आणि त्यावेळेला आईनं मला 10,000ची भारीतली जरतारीचा मोराचा पदर असलेली पैठणी घेऊन दिली आणि म्हातारीला नको नको म्हणलं तरी सुद्धा लग्नाला नेसून आले. आणि मला माहित होतं की म्हातारी काय साडी सांभाळणार आहे, ही कुठं बी मातीत बसणार आणि माझी साडी खराब होणार, म्हणून मी पाठ ठेवत होते. मला माहित होतं ही काही रुमाल घेऊन येणार नाही, कपाळावरचं मेणाचं कुंकू साडीच्या पदराने पुसणार. म्हणली एवढा भारी माझा जरतारी मोराचा पदर की पदरावरती जरतारीचा मोर कुंकवाचा डाग पडला असता, हात पुसलेला डाग पडला असता तर मग ड्रायक्लीनला देऊन सुद्धा
तो डाग निघाला नसता. माझं प्रेम सासूवर नाही म्हणली, माझ्या साडीच्या रेशमी पदरावर आहे, म्हणून मी सासूची काळजी घेते. ते गुरफटलेल्या लोकांनी महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेल्या जनादेशाशी बेईमानी केली. सत्तेच्या रेशमी पदरामध्ये गुरफटलेल्या लोकांनी कोविडमध्ये लोकांची खिचडी चोरून खाल्ली. गुरफटलेल्या लोकांनी कोविडमध्ये लोकांची खिचडी चोरून खाल्ली. रेमडेसिवीर मध्ये घोटाळा केला आणि मग म्हणून जेव्हा असे सत्तेच्या रेशमी पदरामध्ये गुरफटलेले लोक येतात ना, त्यावेळेला बंड करावं लागतं, तेव्हा उठाव करावा लागतो. क्योंकि बगावत करने के लिए कलेजा चाहिए, तलवे चाटने के लिए तो सिर्फ जीभ काफी है. और इतिहास हमेशा बगावत करने वालों का लिखा जाता है, तलवे चाटने वालों का नहीं लिखा जाता. आणि ती बगावत, तो उठाव माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या 40 आमदारांनी केला, ज्यामध्ये सामंत साहेब अग्रगण्य होते. आणि त्यामुळेच याचा इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये 33 देशांमध्ये विचारला गेला, अभ्यासला गेला आणि शोधला गेला. आणि त्यानंतर आमची सगळीच नेते मंडळी, मान्य एकनाथ शिंदे साहेब असतील, मान्य सामंत साहेब असतील, राणे साहेब असतील, केसरकर साहेब असतील, गोगावले शेठ असतील, योगेश दादा कदम असेल, यांचं प्रेम साडीच्या पदरावर नाही, सत्तेच्या पदरावर नाही, त्यांचं जनतेवर आहे. आणि म्हणून तरी 2.5 वर्षामध्ये इतक्या योजना आल्या ज्या 50 वर्षात कधी आल्या नाहीत. लाडकी बहीण योजना, सख्खा भाऊ सुद्धा वर्षातनं 2दा ओवाळणी देतो. सख्ख्या भावाला सुद्धा राखी बांधली ना साहेब, 100च्या ऐवजी 500ची नोट घालायला बायको आजूबाजूला आहे की नाही बघतात. खरंय का नाही ताई सांगायचं? 100च्या ऐवजी 500ची नोट सख्खा भाऊ सुद्धा ताटामध्ये घालताना बायको आजूबाजूला आहे की नाही हे बघतो. पण साहेब एकनाथजी शिंदे साहेब सख्ख्या भावाच्या पुढे गेले. सख्खा भाऊ वर्षातनं भाऊबीजेला, रक्षाबंधनाला ओवाळणी देतो. आमच्या शिंदे साहेबांनी आम्हाला दर महिन्याला मानाची ओवाळणी दिली आणि यासाठीच लाडक्या बहिणी निवडणुकीत त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभ्या राहिल्या. साहेब, बायकांची आमची अवस्था अशी होती की मांग मेरी लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का, माथा मेरा लेकिन कुमकुम तुम्हारे नाम का, गला मेरा लेकिन मंगलसूत्र तुम्हारे नाम का, हाथ मेरे लेकिन चूड़ियां तुम्हारे. इतना ही क्या, कोख मेरी, खून मेरा, दूध मेरा, लेकिन फिर भी बच्चा तुम्हारे नाम का. अरे इतना तो बता दो कि पूरी जिंदगी में क्या है हमारे नाम का. साहेब, 9 महिने 9 दिवस पोटात ठेवून वाढवलेल्या लेकराला सुद्धा आमचं नाव लावण्याचा अधिकार नव्हता. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि आपण सगळ्यांनी कायदा केला या महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांच्या बरोबरीनं जिजाऊला पूजलं जातं, ज्या महाराष्ट्रामध्ये महात्मा फुल्यांच्या बरोबरीनं सावित्री माईचा सन्मान केला जातो, ज्या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकाच आदर कारुण्य मूर्ती माता रमाईचा केला जातो, ते महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा कायदा आपण केलात. मान्य एकनाथजी शिंदे साहेबांनी कायदा केला की आता जन्माला येणाऱ्या प्रत्येकाला प्रत्येक सरकारी कागदपत्रावरती बापाच्या नावाच्या आधी आईचं नाव लावावं लागेल आणि त्याच्यानंतर या प्रत्येक आईला तिच्या मातृत्वाचा अधिकार मिळाला. साहेब, महाबळेश्वर मधली घटना आम्ही परवा वाचली की महाबळेश्वर मध्ये रोजंदारीला कामाला जाणारी एक आई, तिचं 3 वर्षाचं लेकरू ती दगडाला बांधून जायची. कृष्ण लोणी खाऊ नये म्हणून माता यशोदा कृष्णाला लाडानं बांधायची. पण महाबळेश्वर मध्ये उन्हा तानामध्ये राबणारी माऊली, अहो बोलता सुद्धा येत नाही असं मूकबधीर पोरग, मूक आणि बहिर पोरग, पैसे नाहीत म्हणून त्याच्यावरती उपचार होत नाही आणि लेकराला घरात सांभाळणारं कोण नाही, कामाला गेल्याशिवाय पोटाची भूक कशी भागणार, म्हणून जेव्हा ती आई लेकराला दगडाला बांधून उन्हात सोडून काम करायची ना, तेव्हा तिच्या काळजावरती किती अत्याचार होत असतील. अरे एका सोशल मीडियावरती ती बातमी आली
आणि ती बातमी सगळीकडे व्हायरल झाली. कुणालाच पाजर फुटला नाही, पण एकनाथजी शिंदे साहेब मदतीचा हात एकनाथ बनून धावले आणि त्या मुलाच्या उपचाराची पूर्ण जबाबदारी घेतली, शिक्षणाची जबाबदारी घेतली आणि त्या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहिले. एवढंच काय तर सुमंत रुईकर नावाचे एक शिवसैनिक, उद्धव साहेबांची पाठीच्या मणक्याची शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्यांनी तिरुपती बालाजीला नवस बोलला होता की साहेब बरे झाले तर चालत तिरुपतीला येतो. सुमंत रुईकरांचा तिथेच मृत्यू झाला. नवस उद्धव साहेबांसाठी बोललेला, मृत्यू सुमंत रुईकरांचा झाला. सुमंत रुईकरांची लेकरं बाळ बायको उघड्यावर पडली. त्या सुमंत रुईकरांच्या बायकोला आजही जाऊन विचारा. इतकी वर्ष झाली पण ठाकरे परिवाराकडून प्रत्यक्ष जाऊन भेटणं सोडा, पण सांत्वनाचा साधा फोन गेला नाही. पण माननीय एकनाथजी शिंदे साहेब, अरे नवस जरी उद्धव साहेबांसाठी होता तेव्हा तर माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री सुद्धा नव्हते, पण ते मदतीला धावले. त्या दोन्ही अनाथ मुलांच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी घेतली आणि मातीच्या घरामध्ये राहणाऱ्या उद्धव साहेब बरे व्हावेत म्हणून तिरुपतीला जाताना मरण पावलेल्या सुमंत रुईकरांच्या कुटुंबाला हक्काचं स्लॅबचं घर बांधून त्यांना आज तिथे सन्मानाला राहायला देण्याची कामगिरी आपले नेते एकनाथ शिंदे साहेबांनी पार पाडले. आणि त्यामुळेच एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे फक्त योजना नाही आहेत, हो त्यांनी अनेक योजना आणल्याच ना. लाडका भाऊ आणली, बेरोजगार तरुणांच्या हाताला काम दिलं. लाडका शेतकरी आणली, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं. लाडकी बहीण आणली, महिलांना हक्काची ओवाळणी दिली. महिलांना एसटी मध्ये 50% तिकीट माफ केलं, ज्येष्ठांना पूर्ण तिकीट माफ केलं. अशा अनेक योजना तर आणल्याच, पण माननीय एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे फक्त योजना नाहीयेत. एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे दुसऱ्याचं दुःख बघून कळवळणारं आईचं मन आहे. एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे एक असा संवेदनशील राजकारणी आहे की जो राजकारणाच्या चौकटीत कधीच स्वतःला बांधून ठेवत नाही. आणि म्हणूनच मला या ठिकाणी फमू शिंदेच्या ओळी आठवतात की त्यांनी त्या आईसाठी लिहिलेल्या आहेत, पण आम्हाला त्या एकनाथ माऊलींच्यासाठी वापराव्या लागतात. असं म्हणतात की जगाच्या पाठीवरती विठोबा आणि ज्ञानोबा हे दोघच असे आहेत की जे पुरुष आहेत पण त्यांना माऊली म्हणतात. विठू माऊली, ज्ञानोबा माऊली, कारण पुरुष असून सुद्धा आईचं काळीज त्यांना लाभलं होतं. त्याच पद्धतीनं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हा सगळ्या गोरगरिबांची दुःख समजून घेतली. अरे एक मुलगी जेव्हा फीला भरायला पैसे नाहीत म्हणून आत्महत्या करते ना, तेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती आरूढ असणारे एकनाथजी शिंदे साहेब झोपू शकत नाहीत आणि रात्री 2:30 वाजता तंत्रशिक्षण मंत्र्यांना फोन करून GR काढायला लावतात की या महाराष्ट्राच्या भूमीत जिथं सावित्रीमाईंनी मुलींच्या शिक्षणासाठी अंगावर शेणा दगडाचा मारा सोसला, या महाराष्ट्रात जिथं माननीय बाबासाहेब आंबेडकर, विश्वभूषण बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, तिथं जर शिक्षणासाठी एखाद्या बहिणीला आत्महत्या करावी लागत असेल तर इथून पुढं महाराष्ट्रात जन्माला येणाऱ्या प्रत्येक लेकीला 1 रुपयाची फी भरावी लागणार नाही. तिला डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल, वकील व्हायचं असेल, काहीही व्हायचं असेल तर तिची फी तिचा भाऊ एकनाथ शिंदे भरतील, महाराष्ट्र शासन भरेल. हा GR साहेबांनी काढायला लावला. हे सगळ्या गोरगरिबांचं दुःख एकनाथ शिंदे साहेबांनी समजून घेतलं आणि म्हणूनच पुरुष असून सुद्धा विठोबा रायाला विठू माऊली म्हणतात, ज्ञानोबा रायाला ज्ञानोबा माऊली म्हणतात. एकनाथजी शिंदे साहेब राजकारणी आहेत, मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, पण त्यांनी आमचं जगणं समजून घेतलं, आमच्या जगण्यातलं कण्हणं समजून घेतलं, आमचे अश्रू समजून घेतले, अश्रू पुसायला मदतीचा हात पुढे केला. म्हणूनच आज त्यांना फक्त एकनाथजी शिंदे साहेब न म्हणता हा महाराष्ट्र एकनाथ माऊली म्हणतोय, ही त्यांच्या संवेदनशीलतेची पोचपावती आहे. इर्षाळवाडी मधल्या खचून गेलेल्या लोकांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी जेव्हा साहेब गेले तेव्हा ती कणा नावाची कविता आठवते की मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. आणि त्यामुळेच मला आज या ठिकाणी म्हणावंसं वाटतं
की भक्ती जेव्हा भोजनामध्ये प्रवेश करते ना, तेव्हा जेवणाचा प्रसाद बनतो. भक्ती जेव्हा भुकेमध्ये प्रवेश करते तेव्हा त्याला उपवास म्हणतात. भक्ती जेव्हा पाण्यामध्ये प्रवेश करते तेव्हा तिला तीर्थ म्हणतात. भक्ती जेव्हा प्रवासामध्ये प्रवेश करते तेव्हा तिला तीर्थयात्रा म्हणतात, वारी म्हणतात. भक्ती जेव्हा संगीतामध्ये प्रवेश करते तेव्हा तिला कीर्तन म्हणतात. भक्ती जेव्हा घरामध्ये प्रवेश करते तेव्हा घराला मंदिर म्हणतात. आणि भक्ती जेव्हा राजकारणामध्ये प्रवेश करते तेव्हा तिला एकनाथजी शिंदे साहेब म्हणतात. कारण राजकारण हे खुर्चीसाठी नाही, मतांसाठी नाही, तर आज आम्ही सत्तेवर आलोय तर इथल्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, महिलांच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे या भक्तिभावानं काम करणारी ही माणसं आहेत. तुकोबारायांनी सांगितल्याप्रमाणे जे का रंजले गांजले त्यासी म्हणे आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, अशा पद्धतीनं काम करणारी ही माणसं आहेत. आणि याकरिताच आज आपली जबाबदारी आहे. अवघा महाराष्ट्र महायुतीच्या पाठीशी भक्कमपणानं उभा राहिला आणि कधी नव्हे एवढी थम्पिंग मेजॉरिटी महायुतीला मिळाली. पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं. माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या समवेत महायुतीचे शिवसेनेचे शिलेदार मंत्रिपदावरती काम करत आहेत. ते रात्रीचा दिवस करतायत, स्वतःच्या कुटुंबियांना बाजूला ठेवून अहोरात्र परिश्रम करतायत. आता आपली जबाबदारी आहे की ज्या पद्धतीनं विधानसभेमध्ये आपण भगवा विचार हा मतपेटीतून उतरवला, त्याच पद्धतीनं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या मध्ये महापालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्यामध्ये आपण शिवसेनेच्या पाठीशी भरभरून उभं राहिलं पाहिजे. काही दिवसांपूर्वी उबाठांनी काहीच चालत नाही म्हणल्यानंतर त्यांच्या नाशिकच्या सभेमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी बाळासाहेबांचा आवाज वापरून माननीय शिंदे साहेबांच्यावरती असेल किंवा महायुतीच्या शिलेदारांच्या वरती टीका केली. खरं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा ओरिजिनल आवाजामध्ये ते तुम्हाला सांगतायत कि मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा, अगर हुई तो मेरी दुकान बंद कर दूंगा. मग काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसताना काहीच आठवलं नाही का तुम्हाला? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी हयात असताना आपल्या ओरिजिनल आवाजात सांगितलेलं होतं की मी जर देशाचा पंतप्रधान झालो तर दोनच गोष्टी करेन, 370 कलम हटवेन आणि राम मंदिर उभारेन. मग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करणाऱ्या मोदी साहेबांना विरोध करताना जनाची नाही तर मनाची सुद्धा वाटली नाही का? पण ये डर हमें अच्छा लगा की तुम्हाला कळालं की तुम्हाला कोणीच विचारत नाही. तुम्हाला लोक विचारतात ते फक्त आणि फक्त तुमच्या वडिलांच्या नावाने विचारतात. म्हणून तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा नकली आवाज आणला. पण महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे जे लोक बेअकली असतात ना तेच नकली आवाज आणतात. त्यामुळं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आवाज मॉर्फ करण्याचं पाप ज्यांनी केलंय त्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही. महाराष्ट्र त्यांच्या पापाचं माप त्यांच्या पदरात घातल्याशिवाय गप्प बसणार नाही. क्योंकि तूफानों से न डराओ हमको, हम तो तूफान मुट्ठी में लिए चलते हैं. तूफानों से न डराओ हमको, हम तो तूफान मुट्ठी में लिए चलते हैं. और जिनके कंधों पे भगवा ध्वज होता है ना, खुद तूफान भी उनके कदम चूमते हैं. वादळाला अंगावर घेण्याची हिम्मत आणि अंगावर येईल त्याला शिंगावर घेण्याची ताकद ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांनी सगळ्यांना दिलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी आपणा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करते. बराच वेळ होऊन सुद्धा खिंड लढवणाऱ्या या प्रामाणिक शिवसैनिकांना मी मानाचा मुजरा करतेय. कारण लढाया बाजार बुणग्यांच्या गर्दीवरती नाही तर निष्ठावंत मावळ्यांच्या निष्ठेवरती जिंकल्या जातात. आणि मला विश्वास आहे उशीर जरी झालेला असला तरी आपण सगळेजण इथेच आजूबाजूला आहात. कारण कोकणची माणसं ही उन्हातानामध्ये राबणारी आहेत. खुर्चीवरती जास्त वेळ बसायला तुम्हाला आवडत नाही. साहेब आले की हा गर्दीचा जनसागर या कोकणामध्ये कोकणच्या समुद्र किनाऱ्यावरती उधाळणाऱ्या दर्यासारखाच हा जनतेचा सागर असाच असीम उधळणार आहे.
ह्याची मला खात्री आहे. पण इथून पुढे एक प्रतिज्ञा करूयात की ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये आपण महायुतीच्या पाठीशी राहून महाविकास आघाडीच्या अभद्र आणि अनैसर्गिक युतीला जागा दाखवली, त्याच पद्धतीचं काम येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या मध्ये करावं. आणि माननीय उदयजी सामंत साहेब असतील, माननीय निलेशदादा राणे असतील, आदरणीय दीपकजी केसरकर साहेब असतील, किरण भैया सामंत असतील, आणि खरं तर बोलता बोलता उल्लेख करायचं राहून गेलं की आकाशामध्ये उदय होतो, मग सूर्य नावाचा दीपक येतो म्हणून दीपक केसरकर साहेब, आकाशामध्ये उदय होतो उदयजी सामंत साहेब, सूर्य नावाचा दीपक येतो म्हणून दीपकजी केसरकर साहेब, दीपक आला की सूर्याची किरणं पडतात म्हणून किरण भैया सामंत साहेब, सूर्याची किरणं आली की काळं आभाळ निळं होतं म्हणून निलेशजी राणे साहेब, आणि हा इतका सुंदर योगायोग जमलाय म्हणून योगेशजी कदम साहेब. आणि हा योगायोगच इतका सुंदर आहे की कोकणचं भविष्य अपूर्व आहे म्हणून आमची अपूर्वाताई, कारण तिने खूप सुंदर भाषण या ठिकाणी केलं. तिच्याही त्या मेहनतीला, तिच्या वक्तृत्वाला सुद्धा मी मनापासून तिचं कौतुक करते, तिच्या उज्ज्वल भवितव्याला शुभेच्छा देते. आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या या सगळ्या शिलेदारांच्या हातामध्ये महाराष्ट्र सुरक्षित आहे, लाडक्या बहिणींचं भवितव्य सुरक्षित आहे, लाडक्या शेतकऱ्यांचं भवितव्य सुरक्षित आहे, या आशेसहित आपली रजा घेते आणि माझं लांबलेलं भाषण आपण ऐकून घेतलं याबद्दल मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. ताई, तुमचं आडनाव वाघमारे आहे, पण तुम्ही विरोधी पक्षातले सगळेच वाघ तुमच्या मनोगतातून मारले. एकदा ताईंसाठी उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद होऊ दे ही आग्रहाची विनंती करतो. मित्रहो, बराचसा वेळ निघून गेलाय, परंतु तुम्ही शिंदे साहेबांच्या मनोगताची चातकासारखी वाट बघतात, कारण ते दिशादर्शक ठरणारे विचार ऐकण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत थांबलात. मला माहिती आहे की सिंधुदुर्ग जिल्हा म्हटल्यानंतर कुडाळ तालुका आणि खेड्यापाड्यातून येणारे सगळे शिवसैनिक, अंतर दूरचं, प्रवास दूरचा, त्यामुळे काही गोष्टी मनात असतात. बऱ्याच जणांनी संपर्क साधून सांगितलेला आहे, निलेश साहेब तुमच्यासाठी निरोप दिलाय की आम्हाला जावं जरी लागलं तरी भविष्य काळात आम्ही सगळे मतदार बंधू भगिनी तुमच्या पाठीशीच खंबीरपणे उभे राहणार आहोत, असं काही जणांनी जाताना सुद्धा संवाद साधून सांगितलेलं आहे. व्यासपीठावर जे पदाधिकारी आहेत त्यातील अनेकांनी आपली मनोगत व्यक्त केली आहेत, परंतु राणे साहेबांच्या विचारधारेची कास धरून मार्गक्रमण करणारे आणि आदरणीय आमदार निलेश साहेबांच्या खंबीरपणे पाठीशी उभे राहणारे आदरणीय दत्ता सामंत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी आदरपूर्वक या ठिकाणी येण्याची विनंती करतो. त्यांनी या ठिकाणी यावं आणि मनोगतातून आपल्या भावना व्यक्त कराव्यात. आदरणीय दत्ता सामंत. महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री आणि सिंधुदुर्गाचे संपर्क मंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेशजी राणे साहेब, संजय आंग्रे, बाळा चिंदरकर, वाघमारे मॅडम, व्यासपीठावर सर्वच उपस्थित मान्यवर मंडळी, बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, आज शिंदे साहेबांचा आभार यात्रा हा कार्यक्रम नियोजित असतानाच काश्मीरमध्ये जो प्रसंग घडला आणि त्या प्रसंगासाठी शिंदे साहेब काश्मीरला पोहोचले म्हणून या ठिकाणी यायला थोडा उशीर झाला. आता 15-20 मिनिटांमध्ये शिंदे साहेब या ठिकाणी येतील. मी सर्वांना बाहेर जे मंडळी उभी आहेत या सर्व मंडळींना मी विनंती करतो त्यांनी ताबडतोब आतमध्ये येऊन समोर येऊन बैसायचं आहे, कारण निलेशजी राणे हे कुडाळ मालवण मधून निवडून आल्यानंतर आणि शिंदे साहेबांनी शिवसेनेचा धनुष्यबाण 2024च्या विधानसभेसाठी निलेशजींच्या हातामध्ये दिल्यानंतर या सिंधुदुर्गातली शिवसेनेची जी ताकद खऱ्या अर्थाने वाढलेली आहे
ती मी सांगायची काही गरज नाही. कारण निलेशजी राणे 4 महिन्यापूर्वी निवडून आले आणि निवडून आल्यानंतर या सिंधुदुर्गामध्ये बहुसंख्य उभाटाच्या सर्वच कार्यकर्त्यांनी, सरपंच किंवा विविध पदाधिकारी, जिल्हा सदस्य माजी असतील, पंचायत समिती असतील, नगरसेवक असतील, अशा अनेक कार्यकर्त्यांनी निलेशजींच्या उपस्थितीत या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आज शिंदे साहेब या ठिकाणी 5 वाजता येणार होते म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की 3 वाजता घरामधून बाहेर पडा आणि 4-4:30 पर्यंत तिथे पोहोचा. परंतु आता 8-9 तास या ठिकाणी आपण थांबलेला काही मंडळी थोडीशी गेली असेल, परंतु निलेशजी राणे या मतदारसंघातून निवडून आल्यानंतर आपल्या सर्व शिवसैनिकांना सुद्धा समजलं पाहिजे की 5 वर्ष आपल्याला 7-8 तास बसताना ज्या वेदना झाल्या मी जाणू शकतो. परंतु निलेशजी आमदार झाल्यानंतर उदयजी सामंत हा माणूस आठवड्यातले 4 ते 5 दिवस या मालवण कुडाळमध्ये या सिंधुदुर्गामध्ये काम करतो. रात्री 11 वाजता मुंबईला निघून जातो. पुन्हा सकाळी मुंबईला गेल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी कार्यक्रमाला प्लेनने या ठिकाणी येतो. म्हणजे जवळजवळ 24 तासातले जवळजवळ 5 ते 7 तास कदाचित आमदार आमचे झोपत असतील. आणि आमच्यासारखे कार्यकर्ते 5 वर्ष निलेशजीने आपला विकास केला पाहिजे, आपले समस्या सोडले पाहिजे. शिवसैनिक जो असतो, बाळासाहेबांनी घडवला जो शिवसैनिक आहे, राणे साहेबांनी जो घडवलेला शिवसैनिक आहे, तो शिवसैनिक निकारासारखा असतो. तो किती वेळ झाला, किती तास झाले तरी डगमगणारा नसतो. आणि शून्यातून शिवसेना ही शिवसेना प्रमुखांनी निर्माण केली. तशीच कोकणामध्ये आमच्या माजी मुख्यमंत्री राणे साहेबांनी निर्माण केली आणि त्यांच्याच पावलावर पडून आता शिंदे साहेब सुद्धा त्याच पद्धतीचे एक नेते आहेत. ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये तशाच पद्धतीचं काम शिवसेनेसाठी करतात, कार्यकर्त्यांसाठी करतायत. मी खरं कौतुक करतो उदय सामंतांचं. गेल्या 4-5 दिवस ते या ठिकाणी आभार यात्रा या ठिकाणी शिंदे साहेबांची आहे. तसे एक कार्यकर्ता, एक उद्योग मंत्री आहे, 5 वेळा निवडून गेले आहेत. परंतु सर्वसामान्यांसारखा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी खुर्चे इकडे तिकडे लावण्यापासून कार्यकर्त्याचा बॅनर झेंडा लावण्यासाठी आपल्या सर्वात मिळून मिसळून वागवणारा एक मंत्री आपल्याला या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळाला. निलेशजी असतील, उदयजी असतील, हे दोन्ही महाराष्ट्राला पुढची दिशा देणारी ही दोन्ही माणसं आहेत. मला एखादी खात्री आहे की शिंदे साहेब जरी उसरा आले तरी निलेशजीने सिंधुदुर्गामध्ये शिवसेनेची जी ताकद उभी केलेली आहे, उदय सामंत साहेब आपण तुम्ही या ठिकाणी आहात, जी ताकद उभी केलेली आहे, आज उभाटाचे म्हणा किंवा इतर पक्षाची सर्व मंडळी निलेशजींच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी फोन करतायत, येऊन भेटतायत. आणि भविष्यात सिंधुदुर्गातला 1 नंबरचा पक्ष निलेशजी असतील, दीपक भाई केसरकर असतील, आपण संपर्क मंत्री असाल आणि आमचे पक्षप्रमुख शिंदे साहेब असतील, यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून या सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेचा 1 नंबरचा जिल्हा म्हणून भविष्यात ओळखला जाईल अशी ताकद निर्माण करण्याची सर्व शिवसैनिकांमध्ये आणि आमच्या आमदारांमध्ये धमक आहे. आज आभार यात्रेच्या निमित्ताने आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले होता. निलेशजी आपली 5 वर्ष सेवा करणारे आमदार म्हणून निवडून आल्यानंतर 4 महिन्यामध्ये ज्या विकासाचा झपाटा लावलेला आहे, विधिमंडळामध्ये ज्यांची भाषणं आपण ऐकलेली आहेत, मला अभिमान वाटतो की आमच्यासारखे कार्यकर्ते निलेशजींच्या पाठीशी उभे राहिले आणि ते निवडून आले. तुम्ही सर्वांचा त्याच्यात बहुमोल तुमचं योगदान होतं. सर्वांनी तुम्ही मेहनत घेतली. आणि उदय सामंत साहेब, तुम्ही सावंतवाडच्या आणि कणकवलीच्या आपल्या मनोगतामध्ये भाषण केलं आणि सांगितलं की आम्ही 25-25 वर्ष विधिमंडळाचं काम करतो, 5-5 वेळा आम्ही आमदार मंत्री झालो. परंतु तुमच्या कुडाळ मालवणचे आमदार निलेशजींनी अधिवेशनामध्ये जे भाषण केलं ते आजही आम्हाला आश्चर्य वाटतं, आम्हाला ते जमणार नाही अशा प्रकारचे उद्गार तुम्ही आमच्या आमदारांबद्दल जाहीर सभेमध्ये काढलात. अशा प्रकारचं काम आमचे आमदार निलेशजी राणे या ठिकाणी करतायत. आपल्या कुठल्याही कार्यकर्त्यांना, बाहेर उभे राहिलेल्या कार्यकर्त्यांना सांगायची वेळ येता कामा नये की हा कार्यक्रम हा शिवसेनेचा कार्यक्रम आहे. हा शिवसैनिक कसा असतो हे सांगण्याची गरज माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती येता कामा नये. परंतु भविष्यात
या ठिकाणी शिंदे साहेब नसतील, परंतु सामंत साहेब या ठिकाणी आम्ही सर्वजण तुम्हाला शब्द देतो की भविष्यात जी जी इलेक्शन येतील ती इलेक्शनावरती शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, अशा प्रकारचं जाळं निलेशजींच्या माध्यमातून या ठिकाणी विणलं जात आहे. निलेशजी एकटेच या ठिकाणी लढतायत, त्यांच्याबरोबर दीपक केसरकर आहेत. युवा नेतृत्व, संपूर्ण नेतृत्व निलेशजींच्या पाठीशी आहेत. राणे साहेबांचं बाळकडू त्यांनी लहानपणापासून त्यांचे विचार, त्यांची कार्यपद्धती निलेशजीने आत्मसात केलेली आहे. शिवसेना कशा प्रकारे वाढवावी हे सांगण्याची गरज आम्हा कार्यकर्त्यांना त्यांना काय वाटत नाही, त्यांना ते सर्व अवगत आहे. परंतु मी आपल्याला विनंती करतो, निलेशजींचे हात बळकट करणे, त्यांच्या पाठीशी शिंदे साहेबांचा आशीर्वाद कायमचा राहिला पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये निलेशजी सिंधुदुर्गापुरते मर्यादित नाहीत, की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये, कुठल्याही तालुक्यामध्ये निलेशजी गेले तर हजारो संख्येच्या माध्यमातून युवक त्यांच्या मागे उभारतात. ते कुठल्याही जिल्ह्यामध्ये सभा घेऊ शकतात, अशी ताकद मुंबई ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये निलेशजींची आहे. आणि असा एक कार्यकर्ता शिवसेनेला मिळालेला आहे. राणे साहेबांनी शिंदे साहेबांच्या सुवाधीन निलेश साहेबांना केलेला आहे. शिंदे साहेबांचा आशीर्वाद निलेशजींच्या डोक्यावरती कायमच आहे. पण भविष्यात संजू परब म्हणाले की निलेशजी कुठलंही पद किंवा कुठलंही नेतृत्व मागणार नाही, पण आमचा सिंधुदुर्गात जर आम्ही शिवसेना ही एक नंबर करण्याचा दृष्टिकोन आम्ही सर्व कार्यकर्ते जर प्रयत्न करत असू तर भविष्यात निलेशजींना सुद्धा मंत्रिपद शिंदे साहेबांनी आणि आपल्या शिफारसीने ते मिळालं पाहिजे. कारण हा सिंधुदुर्गाचा विषय नाही, तर निलेशजींची ताकद पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि शिवसेना भक्कम करण्यासाठी एक तरुण आणि तडफदार आणि आक्रमक आणि अभ्यासू नेतृत्व जर महाराष्ट्राच्या विधिमंडळ मंत्री म्हणून जर गेला तर 2029च्या निवडणुकीत याहीपेक्षा शिवसेनेला बहुरोज मतांच्या आमदारांची संख्या वाढलेली दिसेल, असं नेतृत्व निलेशजीच्या रूपाने महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आज जवळजवळ 5चा जो कार्यक्रम होता तो आता जवळजवळ 10 वाजलेले आहेत. तरी पण आपण शिंदे साहेबांची या ठिकाणी वाट पाहत आपण थांबलेलो आहोत. पक्षप्रमुख कसा असावा त्यांनी सांगितलं. उदयजी म्हणाले की आता 8-9 तास झाले आहेत, 10 तास व्हायला लागले आहेत. आपण शिंदे साहेबांना सांगूया की आपण कार्यक्रम आटपून घेऊया. पण शिंदे साहेब म्हणाले नाही, 500 माणसं जरी राहिली तरी त्या ठिकाणी मी येणार आणि त्यांचा आशीर्वाद घेणार. अशा प्रकारचं नेतृत्व तुम्हाला लाभलेलं आहे. बघा, ते कालपासून काश्मीरला आहेत. ते किती तास झोपले असतील, 1-2 तास सुद्धा झोपले नसतील. सगळं प्रवासात आहेत, तिथे उभे आहेत. तरी पण एक पक्षाची जबाबदारी येईल. महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री कसा असावा, तुमच्यावरती प्रेम असल्यामुळे ते याही परिस्थितीत मी त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि उदयजींना आणि निलेशजींना सांगितलं आणि ते आता 15-20 मिनिटात किंवा अर्ध्या तासामध्ये या ठिकाणी पोहोचतील असं आपल्याला सांगतो. मी पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी जमलात, तुमचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि उदयजींना पुन्हा एकदा मी सांगतो की आमचे आमदार हे अतिशय जरी आक्रमक असले तरी भावुक आहेत. सामंत साहेब, तुमच्या मागातपासून मी बघितोय, तुमच्या चेहऱ्यावर कुठलाच फरक दिसत नाही. तुम्ही त्याच मूडमध्ये आहात, त्याच मूडमध्ये आहे. मी अभ्यास करतोय की 10 तास जाऊन गेले, सगळी परिस्थिती बिकट होत आली आहे. आमचे पक्षप्रमुख आता येत आहेत, तरी पण उदय साहेबांची चिकाटी जी पाहायला मिळते मला, कुठलंही हास्य, मिथ्य हास्य चेहऱ्यावरती ठेवून ते त्याच मूडमध्ये सर्व कार्यकर्ते आमच्या बरोबर वावरतायत, हसतायत, खेळतायत. खरोखर तुम्ही त्याच वेळी मी म्हटलं की उभाटा किंवा त्या रत्नागिरीमध्ये जे डपाडपा जे किल्ले ढळसळले ते तुमच्या या संयमी पण तसंच एक धूर्त राजकारणामुळे तुम्ही सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हा खाली गेला आणि तुम्ही आज आमच्या सिंधुदुर्गाचे संपर्क मंत्री आहेत. तुमच्या बरोबर निलेशजी आहेत आणि नेहमी म्हणता निलेशजींचं आणि माझं खूप पटतं. आणि मला सुद्धा या 3-4 महिन्यामध्ये तुमच्या संपर्कात निलेशजी आल्यानंतर तुमच्यासारखेच गुण निलेशजींमध्ये दिसायला लागले. ते सुद्धा शांत संयमी राहतात आणि जे करायचं तेच करतात, पण वटार आता दाखवत नाही. पूर्वी पोटातलं वठार दाखवत होते, पण आता ते बरंच पोटात ठेवतात. त्यामुळे तुमचा गुण सुद्धा आमच्या आमदारांनी घेतलेला आहे आणि हा गुण अतिशय चांगला आहे, हा अतिशय चांगला आहे. आणि म्हणून निलेशजीने एक धूर्त राजकारणी कसा असावा, संयमी राजकारणी कसा असावा, दिशा देणारा राजकारणी कसा असावा, कार्यकर्त्यांना प्रेम देणारा नेता कसा असावा,
प्रसंगी त्याच्या पाठी उभं राहणारा नेता कसा असावा, असे सगळे गुण निलेशजी मध्ये पहिल्यापासूनच आहेत. त्यामुळे निलेशजी 10 वर्षाच्या कालखंडामध्ये जे वनवास बघत होते ते खासदार झाले, पण 5 वर्षामध्ये खासदारकीमध्ये त्यांनी काम केलं देशामध्ये. ते देशामध्ये काम केलेलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये त्याचं ते उगवत नाही, पण राज्यामध्ये जेव्हा आपण काम करतो तिकडे अधिवेशनामध्ये बोलल्यानंतर ताबडतोब आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये आपले आमदार काय करतायत, आपले प्रश्न कसे उठवतायत, कशी वाचा फोडतायत, हे मतदारांपर्यंत आणि कार्यकर्त्यांपर्यंत पाहायला मिळतात. त्यामुळे त्या नेत्याची इमेज आणि कार्यपद्धत कार्यकर्त्यांना समजल्यानंतर त्याला त्यांची छाती ऊर भरून येतं. आणि मी नीट आपल्याला सांगू इच्छितो, काही लोक अशी अफवा करतायत की निलेशचे पुढच्या 29 मध्ये खासदारकीसाठी उभे राहणार आणि त्या इकडून तिकडे येणार आहेत, अशी चर्चा सुद्धा काही लोक करतात. की शिवसेनेमध्ये ते आज आमदार आहेत, 2029 मध्ये ते लोकसभा लढवतील आणि ते इकडून तिकडे जातील. मी सांगतो सर्वांना की निलेशजींना आम्ही पुढची 25-30 वर्ष महाराष्ट्रातून कुठेही जायला देणार नाही. निलेशजींना आम्हाला आमदार आणि या महाराष्ट्रामध्ये ठेवायचं आहे. कारण निलेशजी जर महाराष्ट्रामध्ये राहिले तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळेल, जनतेला न्याय मिळेल. कार्यकर्ते त्यांच्या हाताखाली जे घडतायत त्यांना खऱ्या अर्थाने त्यांना जर काय देता येईल तर ते महाराष्ट्रामधूनच राहून देता येईल, ते केंद्रामध्ये जाऊन देता येणार नाही. त्यामुळे आम्ही या वेळी मी या व्यासपीठावरून सांगतो की भविष्यात पुढची 25-30 वर्ष निलेशजी हे कुडाळ मालवण मधूनच आमदार मधून निवडून जातील. आणि यावेळी जे आमदार म्हणून जे निवडून गेलेले आहेत ते उदयजी सामंत पुढच्या 29 तारीखला 50,000 मताधिक्य आम्ही 100% क्रॉस करू. तुमच्या स्पर्धेमध्ये येणार नाही, पण तुमच्या मागोमाग आम्ही वाटचाल करू, एवढा या ठिकाणी मी शब्द देतो आणि पुन्हा या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो. आदरणीय दत्ता सामंत साहेब यांनी मनोगतातून आपल्या भावना व्यक्त केल्या. आदरणीय निलेश साहेब नेहमीच सांगतात की दत्ता सामंत यांच्यावरती राजा सामंत फ्री आहे, असं बऱ्याच वेळा तुम्ही सांगता. परंतु तुमच्या आठवणीसाठी सांगतो, राणेसाहेब आणि तुमच्या मातोश्री सामंत साहेबांकडे आल्या आणि त्यांना सांगितलं जिल्हा परिषद कुठल्याही परिस्थितीत आली पाहिजे, सूत्रसंचालन मी केलं होतं. त्यानंतर खासदारकीला ज्यावेळी त्यांना तिकीट प्राप्त झालं त्यावेळी सुद्धा सूत्रसंचालन मी केलं होतं. आणि राणेसाहेबांनी नंतर नकळत चहापाण्याचा लाभ घेताना सांगितलं हा माणूस लकी आहे माझ्यासाठी. हा साक्षात्कार या ठिकाणी का सांगितला, कारण दत्ता सामंतांचं असं आहे, अनेक जण त्यांच्या घरी यायचे, आमदारकीत तुम्ही उभ्या राहा खया, आमदारकीत तुम्ही उभ्या राहा खया. ते नेहमीच आपल्या कार्यकर्त्यांना सांगायचे माझं ध्येय एकमेव आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये आमदार म्हणून मला तुमचं सहकार्य पाहिजे, मला भरघोस मतांनी निवडून आणायचं आहे ते निलेश साहेबांना. आणि मित्रांनो तो वास्तव मी स्वतः समोर कितीतरी वेळा अनुभवलेला आहे, म्हणून या ठिकाणी त्याचा उल्लेख करणं मला कर्मप्राप्त वाटलं. मित्र हो, आदरणीय निलेश साहेब या ठिकाणी आहेत, कार्यतत्परता तुम्ही सगळेजण त्यांची जाणतात. मी आदरपूर्वक या ठिकाणी त्यांना येण्याची विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी यावं आणि मनोगतातून आपल्या भावना व्यक्त कराव्यात. महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री सन्मान्य उदयजी सामंत साहेब, जिल्हाध्यक्ष सन्मान्य दत्ताजी सामंत, उपनेते सन्मान्य संजयजी आंग्रे, जिल्हाध्यक्ष सन्मान्य संजू परब, सन्मान्य संजयजी पडते, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, मला या गोष्टीची जाणीव आहे. कार्यक्रमाला खूपच उशीर झाला आणि काही मिनिटातच आता शिंदे साहेब या कार्यक्रमाला पोचणार आहेत. खरी तर ही आभार यात्रा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. आज त्याचा एक अध्याय म्हणून आभार सभा ही आपल्या सिंधुदुर्गामध्ये होते.
सिंधुदुर्गामध्ये होत असताना सगळ्यांनीच ज्या गोष्टीचा उल्लेख केला ते म्हणजे काश्मीरला जे घडलं त्यासाठी शिंदे साहेब तिकडे गेले होते, त्यांची विचारपूस करण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी. आणि महाराष्ट्र हा कुठल्याही राज्यात जरी असला तरी शिंदे साहेब त्यांना एकटं सोडणार नाही, त्यांना असं वाटणार नाही की ते बेसावध आहेत, असं त्यांना कधीच वाटू देणार नाहीत. म्हणून शिंदे साहेब काल रात्रीपासून तिकडे आहेत. याला उशीर झाला या गोष्टीची जाणीव आहे. या कार्यक्रमाला सामंत साहेब अनेक लोक टीका करतील, त्यामध्ये काही पत्रकारही असतील, पण काही हरकत नाही. 23 ऑक्टोबर 2024 मध्ये माझा या पक्षामध्ये प्रवेश झाला. त्यानंतर दत्ताजी सामंत साहेब माझ्यासोबत आले. साहेब त्या दिवसापासून ते आत्तापर्यंत आम्ही दोघे एक दिवसही आम्ही सुट्टी घेतली नाही. पक्ष आमचा कसा वाढेल, शिवसेना कशी वाढेल, गावागावात कशी वाढेल, यासाठी दिवस रात्र आम्ही मेहनत करत राहिलो. आज हे काय चित्र आपल्याला जे दिसतंय हे काय साहेब 2-3 महिन्यामध्ये उभं राहिलेलं नाही. अनेक वर्षांचे ते कष्ट आहेत. 10 वर्ष आम्ही ह्या मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये काढलेली आहेत. दिवस बघितलं नाही, रात्र बघितलं नाही, समोर कोण आहे बघितलं नाही. किती मोठा दिग्गज असला तरी मी पण काही कमी नाही असे समजणारे आम्ही शिवसैनिक तेव्हापासून ते आत्तापर्यंत आम्ही लढतच राहिलो. दुसरं काय होतं आमच्या नशिबामध्ये, दुसरं होतं काय आमच्या नशिबामध्ये. आणि म्हणून सहज काय मिळालं नाही. कर्ण हा कुठल्या बाजूला होता तो नंतरचा भाग आला, पण त्याच्या आयुष्यामध्ये जसा संघर्ष आला आमच्या आयुष्यामध्ये तसा संघर्ष सातत्याने, कधी सहज कुठली गोष्ट मिळाली नाही. आज पण बघा 5 महिने आम्ही इथे जी काय मेहनत घेतली, जे काय कष्ट घेतले, पक्ष उभा केला गावागावामध्ये. साहेब इतर सगळे पक्ष बिथरले की हा कुठला पक्ष हे लोक बांधतायत, हा जर पक्ष बांधला गेला तर इतर कुठल्या पक्षाला संधी मिळणार नाही, असा पक्ष साहेब आम्ही इकडे उभा केला. आज टीका चारी बाजूनी होते. कुठल्या तरी जुन्या केसेस काढल्या जात आहेत. काही पत्रकारी आहेत खतपाणी घालणारे. जुन्या केसेस काढल्या जाय, कसा तरी निलेश राणे बदनाम झाला पाहिजे, कसा तरी शिवसेना बदनाम झाली पाहिजे. किती जरी बदनाम केलं तरी मी सामंत साहेब तुम्हाला आज या व्यासपीठावरून सांगतो, ते जे विरोधक माझ्यावर टीका करतायत तुम्हाला 25 वर्ष वाट बघावी लागेल. मला इकडे परत पराभूत करण्यासाठी 25 वर्ष तुम्हाला वाट बघावी लागेल. तुम्हाला मी लोकप्रतिनिधी व्हायला देणार नाही. या जिल्ह्यातून तरी होणार नाही. कुठून तरी आयात करून काय जर आणलं तर मला माहित नाही, पण या जिल्ह्यातून निवडून याल अशी परिस्थितीच आम्ही ठेवणार नाही. एवढंही विरोधकांनी लक्षात ठेवावं. असेच झालेलो नाही, कोणी आम्हाला खुर्ची खेचून दिलेली नाही. कष्टाने आलेलो आहे, मेहनतीने आलेलो आहे, स्वतःला बदलून आलेलो आहे. खस्ता खाल्लेले आहेत, लोकांसाठी खस्ता खाल्लेला आहेत. कोणी सांगितलं स्वभाव बदलला, कोणी सांगितलं स्वतःला बदल, तेही बदलला. कशासाठी? माझ्या सिंधुदुर्गासाठी. सामंत साहेब, या सिंधुदुर्गाने आमच्या राणे कुटुंबाला जे दिवस दाखवले, करायचं तर त्यांच्यासाठी करायचं. आणि जोपर्यंत जीवात जीव आहे करणार तर सिंधुदुर्गासाठीच करणार, इतर कोणासाठीही नाही. कारण का 10 वर्षानंतर कुठला माजी खासदार 10 वर्षानंतर कुठे आहे महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही. पण ह्या निलेश राणेला 10 वर्षाच्या वनवासानंतर जर कोणी जिवंत केला असेल तर तो माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने केला. आणि मग काही लोक म्हणतात निलेश राणे आता दुसऱ्या पक्षात जाणार. आयुष्यात कधी जाणार नाही. ज्या शिंदे साहेबांनी ह्या कपाळाला गुलाल लावला, 10 वर्षाच्या ह्या कपाळाला गुलाल लागला नव्हता, ते शिंदे साहेबांनी लावला. हा उपकार त्यांचा मी कधी आयुष्यात विसरणार नाही. कशाला जाऊ मी दुसरीकडे? अरे घरी बसीन, पण माझ्या शिंदे साहेबांना सोडणार नाही, कधी सोडणार नाही. अहो ज्यांनी वाळीत टाकला होता, निलेश राणे संपला सांगितला होता, निलेश राणेला परत जिवंत कोणी केला, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं निलेश मी तुलाच तिकीट देणार. तिकीट तर दिली, जिंकून पण आणलं. ती किमया आमच्या शिंदे साहेबांची आहे. आणि म्हणून आज खरं तर भाषण सामंत साहेब शिंदे साहेबांसमोरच करायचं होतं, पण जोपर्यंत तुम्ही आहात मला कसलीच काळजी नाही.
मला कसलीच काळजी नाही. माझा शब्द न शब्द हा शिंदे साहेबांपर्यंत तुम्ही 100% पोहोचवाल याची खात्री माझ्या मनामध्ये आहे. माझ्या बंधूंसारखे आहात. मी मगाशीच कोणाला तरी सांगत होतो, काल पण कोणाला तरी सांगितलं, मी या सरकारमध्ये दुसरं कोणालाच फोन लावत नाही. मी फक्त उदय सामंतांना फोन लावतो, बाकी कोणालाच फोन लावत नाही. कधी कोणाकडे जात नाही. मदत मागितली तर ह्या माणसाकडे मागतो, काय विचारायचं झालं तर ह्या माणसाला विचारतो, दुसरं कोणाकडे जात नाही. कधी जायची गरजच पडली नाही. म्हणून सामंत साहेब असंच प्रेम आमच्यावर ठेवा, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर ठेवा. तुमच्याकडे MIDC खातं आहे, तुम्ही नेहमी सांगता निलेश राणे फिरून फिरून महाराष्ट्राचं सगळं बोलतील पण येतील परत कुडाळ मालवणवरच. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, तुमच्याकडे MIDC खातं आहे साहेब. तुम्ही मला मागे सांगितलं होतं निलेश तू काहीतरी मी तुला द्यायचं आहे, ते आज घोषणा करायची. आजचाच तो दिवस आहे आणि तो दिवस आज आलेला आहे. मी मनापासून साहेब आपले आभार व्यक्त करतो. शिंदे साहेबांसाठी जे काय आपण थांबलात, आपण तिकडे एक कोपऱ्यामध्ये थांबलात, मला माहित नाही तुम्ही कशासाठी आलात, सभेसाठी आलात की कशासाठी तिथे थांबलात. या इकडे येऊन बसा आणि शिंदे साहेबांचं मार्गदर्शन ऐका. मी आपल्याला शेवटची विनंती करतो, कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यावर आपण इकडे आलेलो आहे. इथे ह्या कार्यक्रमामध्ये सामंत साहेब जाता जाता फक्त अजून एक माझा मेसेज शिंदे साहेबांकडे द्या, तो म्हणजे आमच्या दत्ता सामंत साहेबांचा. या माणसाने रक्ताचं पाणी केलं या कार्यक्रमासाठी. एकदा खरोखरच या माणसाचं योगदान कुठे फुकट जायला नको. म्हणून मी मनापासून माझी इच्छा होती की सामंत साहेबांनी भाषण करावं तर ते शिंदे साहेबांसमोर करावं, पण आता ठीक आहे, एक तरी सामंत शिंदे साहेबांसमोर करणारच आहे भाषण. म्हणून आमच्या ह्या सामंत साहेबांवर लक्ष द्या साहेब. रक्ताचं पाणी करतायत. अनेकांना शंका झाली आहे, अनेकांना आता वांदे झालेत की आता होणार काय. निलेश आणि उदय सामंत आहेतच, दत्ता सामंत आता एकत्र असे घुसतायत गावागावामध्ये. आता आपल्याला कुठे स्थान नाही. इथं फक्त सुरुवात आहे साहेब, इथं फक्त सुरुवात आहे. हा सगळा काबीज केल्याशिवाय आम्ही दोघांनी हे व्यासपीठ गप्प बसणार नाही. मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून शब्द देतो. आणि साहेब आपण आलात, मला कालपासून या कार्यक्रमासाठी जर कोण धीर देत असेल तर सामंत साहेब तुम्ही देताय. मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. शिंदे साहेबांचं या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो, माझ्या मतदारसंघामध्ये स्वागत करतो. काही मिनिटातच ते पोहोचणार असतील. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो. कुडाळ मालवण मतदारसंघाचे कार्यतत्पर आमदार संजू परब यांनी मगाशी सांगितलं, त्यांचं कुडाळ आणि मालवणपुरतं कार्यक्षेत्र मर्यादित नाही आहे. संपूर्ण जिल्हाभरात कार्यतत्परता त्यांनी दाखवलेली आहे आणि प्रचंड लोकावड त्यांनी प्राप्त केली आहे. परंतु आपल्या मनोगतातून सगळ्या वास्तवाचं दर्शन घडवताना पत्रकारांना सुद्धा ते विसरलेले नाहीत. मग प्रिंट मीडिया असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, या सगळ्यांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. मित्रहो, पुढील वाटचालीसाठी सूत्रसंचालक या नात्यानं त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. आणि मनोगतासाठी पुढची धुरा महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री नामदार उदयजी सामंत साहेब या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे पुढची धुरा सुपूर्द करतो. सिंधुदुर्गातील आभार यात्रेसाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेश राणे, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या ज्योतिताई वाघमारे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, संजू परब, आमचे उपनेते संजय आंग्रे, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि सभेला 5 तास उशीर होऊन देखील मोठ्या संख्येने उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो. निलेशजी, कालपर्यंत मी असं म्हणत होतो की तुम्ही आमदार झाल्यानंतर स्वभाव बदलला, परंतु आज तुम्हाला बघितल्यानंतर हे माझ्या लक्षात आलं की तुम्ही प्रचंड संयमी देखील झालेला आहात. म्हणजे मगाशी 1.5 तास मी तुमच्या बाजूला बसून आपण दोघं मिळून बघत होतो की माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं विमान कुठं आलेलं आहे, परंतु तुम्ही धीरगंभीर होऊन मला सांगत होता की ती आता 30 मिनिटांमध्ये येतील, 35 मिनिटांमध्ये येतील, साहेब इथे येतील. मला असं वाटतं की हीच सिंधुदुर्गाची गरज होती आणि ते पूर्ण करण्याचं काम आज निलेश राणे करतायत. मी त्यांचा एक सहकारी म्हणून सांगतो की ज्या ज्यावेळी आज त्यांनी माझं कौतुक केलं, पण ज्या ज्यावेळी माझी त्यांना गरज लागेल त्यावेळी मी त्यांच्या सोबत आहे हेच सांगायला आज त्यांच्या व्यासपीठावर मी उपस्थित आहे.
साहेब ऐकून आपल्याला धक्का बसेल, म्हणजे आपल्याला कदाचित कोणाला माहीत नसेल आतापर्यंत, पण मी तुम्हाला सांगतो. आणि आता 10 मिनिटात शिंदेसाहेब इथे पोहोचल्यानंतर त्यांना देखील विचारा. ज्यावेळी शिंदेसाहेबांचं विमान मुंबईच्या वर आलं, ते पायलटनं शिंदेसाहेबांना सांगितलं की आपल्याला मोप्याला जाता येणार नाही, आणि आपण जर मोप्याला गेलो तर फार मोठी आपल्याला रिस्क घ्यावी लागेल. मी अभिमानानं सांगतो की शिंदे साहेबांनी पायलटला सांगितलं, निलेश राणे हे माझ्या मुलाप्रमाणे आहेत, मी त्यांना शब्द दिलेला आहे, काही झालं तरी मोपाला लँडिंग करण्याचा प्रयत्न करा. हे मला आत्ता फोनवरनं कळलं आणि म्हणून मला तुम्हाला हे सांगायचं आहे. शिंदे साहेबांना जे काय 15-20 वर्ष मी ओळखतो, एखाद्याला जीव लावला, एखाद्याच्या ते पाठीशी उभे राहिले, मग काही किंमत मोजावी लागली तरी चालेल, शिंदे साहेब आपल्या सोबत राहतात. हे शिंदे साहेबांनी आज सिंधुदुर्गाला दाखवून दिलंय. श्रीनगरवरनं थेट निलेशजींच्या प्रेमापोटी आत्ताच माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आगमन झालंय. आणि म्हणून निलेशजी मला असं वाटतं की त्यांनी ज्या पद्धतीनं तुमच्यावर प्रेम करायचं ठरवलंय, ज्या पद्धतीनं तुम्हाला ताकद द्यायची ठरवली, त्याची पोचपावती देखील तुम्ही शिंदे साहेबांना दिलेली आहे. आजची गर्दी ठीक आहे, काही लोक उशीर झाला म्हणून उठून गेले असतील, पण तरी देखील तुमच्या प्रेमापोटी आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रेमापोटी आता देखील हजारो लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. ही तुमची खऱ्या अर्थानं ताकद आहे आणि ही ताकद वाढवण्यासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत, हा देखील मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं शब्द देतो. काही लोकही विघ्नसंतोषी असतात, काही लोक काड्या घालायचंच काम करत असतात. निलेश राणे जर अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत तर त्यांना कुठच्या ना कुठच्या समस्येमध्ये अडकून ठेवून आपण आपला कार्यभार चालवावा, ही देखील काही लोकांची अतिशय वाईट प्रवृत्ती असते. गेले 3-4 महिने ज्या पद्धतीनं तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, मी आज 100% मी देखील सिंधुदुर्गातला आहे. मी आज तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो की भविष्याच्या कालावधीमध्ये नियती त्यांना माफ करणार नाही. कार्यकर्ते तर करणारच नाहीत, परंतु नियती देखील त्यांना माफ करणार नाही. अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण हे सिंधुदुर्गानं आणि कोकणाने कधी बघितलेलं नव्हतं. काही संबंध नसताना काही गोष्टी घडवायच्या, एखादी दुर्घटना घडल्यानंतर, काही गोष्ट घडल्यानंतर त्याला थेट निलेश राणेंचा संबंध जोडायचा. हे तुमची राजकीय कारकीर्द थांबवण्यासाठी जर कोण करत असतील तर आज या सभेनं तुम्ही उत्तर दिलेलं आहे. सिंधुदुर्गवासीय जर पाठी कोणाच्या असतील तर ते निलेश राणेंच्या आहेत, हे आज या सभेनं सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही सगळ्यांनी निलेशजींना सांगितलं. मला आठवतो तो दिवस ज्यावेळी निलेशजींचं तिकीट फायनल झालं, उमेदवारी फायनल झाली, त्यावेळी निलेशजी आपल्याला आठवत असेल, शिंदेसाहेब, तुम्ही आणि मी वर्षा बंगल्यावर एकत्र होतो आणि शिंदेसाहेबांनी निलेशजींना सांगितलं, मला तुझ्याकडनं काहीच नको, फक्त एक शब्द पाहिजे. एकनाथ शिंदे वडिलांप्रमाणे तुझ्या पाठी ठामपणानं उभं राहील, परंतु एकच गोष्ट की आजपासून संयम ठेवायचा, आणि जर संयम ठेवलास तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा नेता म्हणून 100% तुझं कर्तृत्व उदयाला येईल. हे निलेशजींना त्यांनी सांगितलं. आणि मला आठवतं निलेशजींनी देखील त्याच टेबलवर एकनाथ शिंदे साहेबांना शब्द दिला की साहेब, शिवसेनेला सोडाच, पण तुम्हाला दुःख वाटेल असं कुठचंही काम निलेशजी करणार नाहीत. पण कोणाला दुःख वाटेल असं काम निलेशजींनी केलेलंच नाही. त्यांचा स्वभाव परखड आहे. ते ज्याच्या मागं उभं राहतात, ताकदीनं उभं राहतात. हा अनुभव मी देखील घेतलेला आहे. त्यांच्याच लोकसभेच्या निवडणुकीला एका व्यक्तीनं माझ्यावर आक्षेप घेतला म्हणून त्याच्या विरोधात जाण्याची भूमिका देखील निलेश राणेंनी स्वतःची खासदारकी असताना देखील घेतलेली होती. ठीक आहे, अनेकांना प्रश्न पडेल की आमच्यामध्ये देखील कलगीतुरा व्हायचा, मग आता दोघे एकत्र एकदम कसे काय आले? ठीक आहे, जे काय राजकारणात घडतं ते घडलं, त्याला आम्ही तिलांजली दिली. पण निलेश राणेंच्या जवळ आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे भावनिक, संवेदनशील आणि भावनाप्रधान लोकप्रतिनिधी कसा असतो हे निलेश राणेकडे जवळ आल्यानंतर कळतं. आणि म्हणून तुम्ही कुडाळ, मालवणवाले भाग्यवान आहात की अतिशय चांगला उमेदवार तुम्ही निवडून दिलाय. चांगल्या उमेदवाराला तुम्ही ताकद दिली. आणि मी नेहमी सांगतो, ज्याचा उल्लेख निलेशजींनी या ठिकाणी केला, की ते महाराष्ट्रावर काही बोलू देत, ते पुण्या मुंबईवर काही बोलू देत,
पण शेवटी येतात सिंधुदुर्गावर आणि सिंधुदुर्गात आले की कुडाळ मालवणला नक्की काय मिळणार आहे हे देखील ते मला विचारून जातात किंवा शिंदे साहेबांना विचारतात. पण मी परवाच माननीय निलेश राणे साहेबांना एक ग्वाही दिलेली आहे ज्याचा उल्लेख जाहीरपणाने या ठिकाणी मी करतो. मी निलेश राणे साहेबांना सांगितलं की माझ्याकडे MIDCतनं मला तुम्हाला 50 कोटी रुपये द्यायचे आहेत. त्या 50 कोटी रुपयामध्ये कशा पद्धतीनं रचना करायची आहे हे तुम्ही ठरवा. निलेशजी सांगतील त्या 50 कोटीवर त्यांचा मित्र म्हणून उद्योग मंत्री म्हणून मी सही करणार आहे. हे देखील बक्षीस नाही, हे देखील सहकार्य आज मी निलेशजींना इथं करणार आहे. आणि मला असं वाटतं की निलेशजी हल्ली एखाद्याला चांगल्या पद्धतीनं त्याला आपण काय म्हणतो हरभऱ्याच्या झाडावर चढवतात. पण एकनाथ शिंदे साहेबांचा मी स्वभाव तुम्हाला सांगितला. जेवढं प्रेम एकनाथ शिंदे साहेबांचं माझ्यावर आहे त्याच्यापेक्षा कंकणभर जादा हे निलेश राणेंवर आहे. हे आज मी बघितलेलं आहे. आणि म्हणून निलेशजी मी 50 कोटीच सांगितलंय. आज साहेब उशिरा इथं येत आहेत, कदाचित श्रीनगरवरनं याला त्यांना उशीर झाला असेल, पण मी खात्रीलायक सांगतो आज उशिरा आलेल्याचं प्रायश्चित्य करोडो रुपयाचा निधी, विकास निधी तुम्हाला शिंदे साहेब देतील आणि या सिंधुदुर्गातनं पुन्हा एकदा मुंबईला जातील. कारण शेवटी सभा कुठच्या मानसिकतेतनं घेतली, सभा कशासाठी घेतली, सभा घेण्यासाठी तुम्ही किती मेहनत केलेली आहे हे सगळं शिंदे साहेबांना माहिती आहे. आणि म्हणून काही लोक त्या फेसबुकवर असेल, सोशल मीडियावर असेल, काही गोष्टी आता उद्या टाकतील. पण मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. आज एक सिद्ध झालेला आहे, या सिंधुदुर्गामध्ये सगळ्यात मोठा जर पक्ष कुठचा असेल तर तो दीपकभाई केसरकर आणि निलेश राणेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना हा पक्ष आहे. आणि हे निलेशजींनी आज सिद्ध करून दाखवलेलं आहे. दीपकभाई देखील आजारी असल्यामुळं येऊ शकले नाहीत. हे जाणीवपूर्वक मी का बोलतोय, नाही तर उद्या दीपक केसरकर निलेश राणे यांच्या सभेला उपस्थित नाहीत. निलेश राणेंनी सन्मानपूर्वक निमंत्रण, संपर्क मंत्री म्हणून मी देखील सन्मानपूर्वक निमंत्रण हे माननीय दीपकभाईंना दिलेलं होतं. परंतु त्यांच्या आरोग्याच्या अडचणीमुळं ते या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत. हे देखील मला प्रामाणिकपणाने इथं नमूद केलं पाहिजे. आणि विकासाची जी कामं आहेत, नगरपालिकेला पैसा द्यायचा असेल, MMR DA मधनं काही निधी उपलब्ध करून द्यायचा असेल, MSRDC मधनं काही निधी उपलब्ध करून द्यायचा असेल, झोपडपट्टी पुनर्वसन मधून काही निधी उपलब्ध करून द्यायचा असेल, या सगळ्या निधीची जबाबदारी माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतील. आणि निलेशजी, आम्ही सगळे मंत्रिमंडळातले सहकारी, माझ्याकडे उद्योग विभाग आहे, हक्कानं तुम्ही मला वाटेल ते सांगा. आज आरोग्य विभाग प्रकाश आंबेडकरांकडे आहे, ते देखील आपले सहकारी आहेत, ते देखील तुम्हाला मतदान करणार आहेत. ते आपल्या शेजारच्याच जिल्ह्यातनं निवडून आलेत, त्यांचं लक्ष देखील या सिंधुदुर्गावर आहे. दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री आहेत, शालेय शिक्षण मधला कुठचा जर विषय असेल तर ते देखील दादा भुसे साहेब नक्की आपल्या मार्गदर्शनाखाली सोडवतील. हा देखील विश्वास आपल्या सगळ्यांच्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी आपल्याला या ठिकाणी देतो. कारण शेवटी आपल्याला शिवसेना वाढवायची आहे, धनुष्यबाण वाढवायचं आहे. आणि मगाशी मी कोणाशी तरी चर्चा करत असताना मुद्दाम बोललो की मला 15 दिवसापूर्वीचं निलेशजींचं एक भाषण आठवतं की कोणाशीही संघर्ष न करता, महायुतीचा अपमान न करता आपल्याला आपली शिवसेना वाढवायची आहे. आणि आज त्याची प्रचिती आलेली आहे की UBT मधले हजारो लोक आज शिंदे साहेब आल्यानंतर आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. ही खऱ्या अर्थानं निलेशजी तुमच्या कामाची पोचपावती आहे, दत्ता सामंतांच्या संघटन कौशल्याची पोचपावती आहे. मी समाधानी आहे की निलेश राणेंचा खास माणूस हा सामंत आहे. आणि मगाशी हे देखील त्यांनी सांगितलं, एका सामंताबरोबर दुसरा सामंत फ्री आहे, राजा सामंत. त्याच्यामुळे सगळे आम्ही सामंत हे राणेंसोबत आहोत. आणि सामंत ज्यावेळी राणेंसोबत आले किंवा राणे सामंतांसोबत आले तर अनेकांच्या पोटात पोटसूळ सिंधुदुर्गामध्ये देखील उठला. परंतु मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीकडे वाईट नजरेनं बघण्यापेक्षा चांगल्या नजरेनं जर आपण बघितलं तर ही सगळी झालेली आमची युती किंवा आम्ही जे सगळे एकत्र आलेलो आहोत हे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र आलेलो आहोत, असा विचार देखील काही नतद्रष्ट पुढाऱ्यांनी करण्याची गरज आहे. उगाच काही गोष्टी करायच्या. आज तर असं सांगण्यात आलं होतं की एकनाथ शिंदे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत. पण मला पत्रकारांना देखील विनंती करायची आहे, या सभेकडे आपण सकारात्मक बघितलं पाहिजे. जो नेता श्रीनगरमध्ये होता, महाराष्ट्राच्या जनतेच्या सेवेसाठी गेला होता, परंतु आपला एक आमदार, आपला एक सहकारी, आपला एक कुटुंबातली व्यक्ती आपली वाट बघतोय म्हटल्यानंतर तिथलं सगळं काम उरकून
त्यांना भेटण्यासाठी आणि तुम्हाला भेटण्यासाठी ते सिंधुदुर्गामध्ये येत आहेत. आजपर्यंतच्या राजकीय इतिहासात महाराष्ट्रात जे घडलं नाही ते पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांनी करून दाखवलंय. आणि म्हणून नेत्याचा विश्वास संपादन करण्यासाठी आपण खरंच आमच्या सगळ्यांपेक्षा एक पाऊल पुढे टाकून काम करताय, याचा अभिमान निलेशजी आम्हाला सगळ्यांना आहे. दत्ता सामंतांच्या ज्या भावना आहेत त्या खरोखरच योग्य भावना आहेत. मी अनेक वेळा दत्ता सामंतांचा देखील किस्सा सांगितला. मी ज्यावेळी तिकडे होतो आणि दत्ता सामंत इकडे होते त्यावेळी दत्ता सामंतांना माझ्यासोबत घेण्याचा मी अनेक वेळा प्रयत्न केला. पण निलेशजी प्रत्येक व्यासपीठावर सांगतो आणि प्रत्येक व्यासपीठावर सांगत राहणार आहे की दत्ता सामंतांनी त्यावेळी आम्हाला प्रतिसाद दिला नाही. ज्यावेळी दत्ता सामंतांशी मी बोललो त्यावेळी त्यांनी मला काय उत्तर दिलं असेल, मी जर तुमच्याकडे पाहिजे असेल तर राणेंना तुमच्याकडे घ्या तरच मी येऊ शकतो, नाहीतर राणेंना सोडून भविष्यात कधी मी तुमच्यासोबत येणार नाही, असा निष्ठावान कार्यकर्ता राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झाला आणि आज ते तुम्हाला साथ देत आहेत. त्याच्याबद्दल आम्हाला देखील कौतुक आहे. आणि मगाशी कोणीतरी दत्ता सामंतच म्हणाले की निलेश राणे हे भावनिक आणि हळवे आहेत. मी त्यांचं मध्ये एक भाषण ऐकलं. संजय पडते ज्यावेळी पक्षामध्ये आले त्यावेळी त्यांचं भाषण मी आवर्जून ऐकलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे वाक्य म्हटलं होतं, मला असं वाटतं की असा संवेदनशील लोकप्रतिनिधी, असा भावनिक लोकप्रतिनिधी आपल्या सगळ्यांना मिळाला आहे. ते म्हणाले की राणे साहेबांच्या शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये जे शिवसेनेला वैभव होतं, वैभव म्हणजे वैभव संपन्न, आता परत त्याचे मी नाव घेतलं म्हणून काहीतरी वेगळंच सुरू व्हायचं, तर ते गतवैभव मी प्राप्त करून देणार आहे. आणि त्याला मी सुरुवात केली कारण राणे साहेबांचे त्यावेळेचे सगळे सहकारी दत्ता सामंत असतील, संजय पडते असतील, ही सगळी मंडळी पुन्हा एकदा एकत्र येऊन निलेश राणेंना आशीर्वाद देत आहेत. हे सांगणारं नेतृत्व तुम्हाला मिळालंय. आणि म्हणून संजय पडते साहेब तुम्हाला देखील मला विनंती करायची आहे, दत्ता सामंत साहेब तुम्हाला देखील मला विनंती करायची आहे की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निलेशजींचं नेतृत्व तुम्ही सांगितले ते खरं आहे. आणि हे जाहीरपणानं मी सांगतो की असे क्वचित नेते असतात की ज्यांचा संपर्क स्वतःचा मतदारसंघ सोडून दुसऱ्याच्या मतदारसंघामध्ये देखील असतो. आणि म्हणून चिपळूणची सांगण्याची आवश्यकता नाही. माझ्या मतदारसंघामध्ये देखील, रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघामध्ये देखील निलेश राणेंना मानणारा वर्ग आहे. हे त्यांनी त्यांच्या कर्तृत्वानं सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून चिपळूण असेल, संगमेश्वर असेल, गुहागर असेल, या सगळ्या परिसरामध्ये स्वतःला मानणारा गट म्हणण्यापेक्षा स्वतःचा एक चाहता वर्ग निलेश राणेंनी अख्ख्या कोकणामध्ये निर्माण केला आहे. मला तर मध्ये ते सांगत होते, मी शिंदे साहेबांना निलेशजी हे सांगितलं, मी सांगितलं की आपण नवीन नवीन जसे प्रयोग करतो आणि शिंदे साहेबांना नवीन नवीन प्रयोग करायची सवय आहे आणि तो प्रयोग तुम्ही बघितला 20 जूनला शिंदे साहेब कशा पद्धतीनं करू शकतात. तसं मी सांगितलं की मुंबईची महानगरपालिका निवडणूक लढवत असताना आपण निलेशजी राणेंवर देखील जबाबदारी दिली पाहिजे. निलेशजींसारखं नेतृत्व हे फक्त सिंधुदुर्गापुरतं मर्यादित न ठेवता त्यांना मुंबईमध्ये देखील काम करण्याची संधी दिली पाहिजे. आणि मी शिंदेसाहेब याला कदाचित 5-7 मिनिटं शिल्लक असतील, पण त्यांच्या अप्रोक्ष सांगतो की येत्या कालावधीमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची देखील जबाबदारी ही निलेश राणे साहेबांवर देण्याची भूमिका भविष्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब घेणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं, मी माझ्या मतदारसंघामध्ये देखील सांगतो, मी राज्याचं राजकारण करतो, मला जर राज्याचं राजकारण करायला द्यायचं असेल तर मतदारसंघ पदाधिकाऱ्यांनी सांभाळला पाहिजे. तसे मला पदाधिकाऱ्यांना निलेशजींच्या विनंती करायची आहे की त्यांना जर राज्यामध्ये पाठवायचं असेल तर कुडाळ मालवण मतदारसंघ भविष्यात 75,000 मतांना लीडनं निवडून आला पाहिजे. यासाठी पदाधिकाऱ्यांनी देखील अहोरात्र कष्ट केले पाहिजे. मगाशी सांगितले की 3-4 महिने अहोरात्र ही मंडळी काम करतायत आणि 3-4 महिने काम करून आज 15-20 हजार शिवसेनेचे कार्यकर्ते हे शिंदे साहेबांसाठी ते उभे करू शकतात. मला असं वाटतं की ते काम जेवढं करतात तेवढी करण्याची गरज नाही, पण दिवसाला 2 तास तरी निलेशजींना तुम्ही दिलेत, दीपकभाई केसरकरांना दिलेत, आमच्या दत्ता सामंतांना दिलेत, संजू परबला दिलेत, आमच्या संजय आंग्रेला दिलेत, तर संघटना महाराष्ट्रामध्ये 1 नंबरची कुठं उभी राहील तर ती आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभी राहील. एवढी ताकद आपण सगळ्यांनी उभी करावी, एवढीच विनंती माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा सहकारी म्हणून मला आपल्याला करायची आहे. शेवटी संघटना वाढवायची म्हणजे काय करायचं? संघटना वाढवायची म्हणजे समोरच्याचा विश्वास संपादन करायचा. आणि तो विश्वास संपादन करण्यासाठी आज एकनाथ शिंदे साहेबांनी अजून एक संघटनेचं दालन आपल्यासाठी खुलं करून दिलेलं आहे आणि ते म्हणजे सभासद नोंदणी. निलेशजी आपल्या नेतृत्वाखाली, दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली
एवढी आपण चांगल्या पद्धतीची सभासद नोंदणी करूया की ज्या पद्धतीनं तुम्ही संघटन करताय तसं एकनाथ शिंदे साहेब काही कालावधीनंतर सांगतील की सगळ्यात जास्त जर सभासद नोंदणी कुठे झाली असेल तर ती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झाली आणि महाराष्ट्रात सगळ्यात एक नंबरचा पक्ष कुठं वाढला असेल तर तो माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाढलेला आहे. हे ऐकण्याचं भाग्य देखील आम्हाला सगळ्यांना मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत आणि म्हणून पदाधिकाऱ्यांची देखील जबाबदारी आहे. आज पदाधिकाऱ्यांनी देखील निश्चय केला पाहिजे की ज्या पद्धतीनं शिंदेसाहेब तुम्हाला सगळ्यांना भेटायला येत आहेत, आपली देखील जबाबदारी आहे. आपण देखील लोकांना भेटायला गेलं पाहिजे. आपण देखील घराघरात गेलं पाहिजे. सभासद नोंदणी करत असताना मतदार यादी घेऊन सभासद नोंदणी करण्याची आवश्यकता नाही, तर घराघरामध्ये जाऊन सभासद नोंदणी जर आपण केली तर मला असं वाटतं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना ही आपण शिवसेना सिंधुदुर्गामध्ये उभी करू शकतो. मग आजपासून अनेक नेते मंडळींची आपण भाषणं ऐकलीत. अनेकांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात त्या आपण सगळ्यांनी ऐकलेल्या आहेत. पण या सभेतनं आपण काय घेऊन जातो हे देखील महत्वाचं आहे. आज आपण शिंदे साहेबांची वाट बघत थांबलोय, पण शिंदे साहेबांची वाट बघत थांबलेलो असताना पुढच्या वेळी ज्यावेळी शिंदे साहेब येतील त्यावेळी शिंदे साहेबांना आपण सगळ्यांनी मिळून सांगितलं पाहिजे की साहेब त्यावेळी जरी तुम्हाला उशीर झालेला असेल तरी आमची सभासद नोंदणीला उशीर झालेला नाही, संघटना बांधायला आमची उशीर झालेला नाही. आम्ही ताकदीनं संघटना उभी केली आणि ती महाराष्ट्राला आदर्शवत अशी संघटना आम्ही सिंधुदुर्गाची उभी केलेली आहे. शेवटी आपली सगळ्यांची ही जबाबदारी आहे आणि ही सगळ्यांची जबाबदारी पार पडत असताना मला पदाधिकाऱ्यांना अजूनही एक व्यासपीठावरच्या विनंती करायची आहे की तुमचा आवर्जून अभिमानानं उल्लेख काल निलेशजींनी केला आणि निलेशजींनी मला असं सांगितलं की आमच्यामध्ये कसलंच कॉम्पिटिशन नाही. हा त्यांचा विश्वास जो आहे तो आपण सगळ्यांनी मिळून सार्थकी लावला पाहिजे. कॉम्पिटिशन नाही याचा अर्थ त्यांनी असं कोणाला सांगितलं नाही की जिल्हा परिषदेला उभं राहू नका म्हणून. त्यांनी हे देखील सांगितलंय की जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायती असतील, तुम्ही जसं माझा प्रचार केला त्याच्यापेक्षा दुप्पट मी तुमचा प्रचार करणार आहे आणि तुम्हाला त्या त्या सभागृहामध्ये पाठवणार आहे. आपलं उद्दिष्ट हे असलं पाहिजे या सिंधुदुर्गातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत ह्या आपण जिंकल्या पाहिजेत, त्याच्यावर भगवा फडकला पाहिजे. यासाठी आपण आज संकल्प करूया, शिंदे साहेबांच्या समोर संकल्प करूया आणि शिंदे साहेबांना विश्वास देऊया की जरी तुम्हाला श्रीनगरवरनं याला उशीर झाला असेल तर या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही तुमच्या नेतृत्वाखाली तुमच्या ताब्यामध्ये देणार आहोत आणि एक इतिहास घडवणार आहोत. हे देखील बघण्याचं भाग्य माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मिळालं पाहिजे. सभासद नोंदणी झाली, पदाधिकारी आपल्याला नव्यानं नियुक्त करायचे आहेत, ते देखील दीपकभाई आमचे निलेशजी सगळे एकत्र बसून सभासद नोंदणी चांगल्या पद्धतीनं करतील. पण हे सगळं करत असताना आपला देखील एकामेकावर विश्वास असला पाहिजे आणि हा विश्वास संघटनेच्या माध्यमातून जर पुढे न्यायचा असेल, संघटनेच्या माध्यमातून अजून दृढ करायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. मी म्हणून मगाशी सांगितलं की माझ्यासारखा हे दत्ताजी सामंतांनी आता कालपासून असंच ठरवलेलं आहे की मी कायम हसत असतो. पण निलेशजी आजचा इतका प्रसंग बाका होता, मी तुमच्या तोंडावर कौतुक करत नाही, मी समजू शकतो. मी या फेजमधनं गेलेलो आहे. नेत्याला याला उशीर झाल्यानंतर किंवा नेत्याची सभा रद्द झाल्यानंतर सभा घेणाऱ्यावर काय बेततं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माहिती आहे आणि म्हणून मी त्यांच्या बाजूला बसून काहीतरी बोलावं, तुम्हाला असं आपलं बिझी ठेवावं म्हणून मी त्यांच्या बाजूला येऊन असं सांगण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु आज माझ्या लक्षात आलं की आमच्यापेक्षा देखील म्हणजे मी 5 वेळा विधानसभा लढलोय, मी 3 वेळा राज्याचा मंत्री राहिलोय, पण आमच्यापेक्षा देखील जास्त राजकीय परिपक्व हे निलेश राणे झालेले आहेत. हे आजच्या प्रसंगावरनं सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून आज कदाचित समोर बसलेल्या हजारो लोकांना ही कल्पना नसेल. काही लोक सांगतील की लोक निघून गेली, पण ही लोक आणण्यासाठी त्यांनी काय परिश्रम केलेत, त्यांनी काय खस्ता खाल्ल्यात, त्यांनी कशा पद्धतीने सभेचं नियोजन केलंय. त्याच्यामुळे प्रत्येकाची भावना असते की माझ्या सभेला वेळेमध्ये जर नेते आले किंवा वेळेमध्ये पक्षप्रमुख आले तर त्या पद्धतीचा फायदा देखील त्या नेतृत्वाला होत असतो. पण संयमानं अतिशय काही घडलंच नाही अशा आविर्भावामध्ये अजूनही निलेशजी राणे तसेच बसलेले आहेत आणि खरोखरच निलेशजी कौतुक आहे. मी मनापासून सांगतो, मी देखील पेशन्स सोडले असते. म्हणजे माझ्यासारखा माणूस, म्हणजे मी अभिमानानं सांगतो की मी सहसा रिॲक्ट होत नाही, पण नंतर मी जे व्यासपीठावर आलो मला असं वाटत होतं की अनेक गोष्टी मला ऐकून घ्यायच्या आहेत. पण तुम्ही ज्या संयमाने आजचा दिवस हँडल केला
मला असं वाटतं की तुमच्यातनं मोठा नेता निर्माण होण्याची ही सुरुवात झाली आणि त्याला आम्ही सगळे शुभेच्छा देतो आणि ते मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर सभेला किती लोक आहेत, किती लोक आली होती, पण तुम्ही घाम फोडलाय हे मात्र निश्चित झालंय. ज्या पद्धतीनं लोक आलीत, ज्या पद्धतीनं गाड्या भरून लोक आलीत, सिंधुदुर्गच्या लोकांनी देखील शिक्कामोर्तब केलेला आहे की याच्या पुढे ऐकू तर फक्त निलेशजी राणे आणि शिवसेनेचंच ऐकू, याच्यावर या सगळ्या हजारो लोकांनी शिक्कामोर्तब केलंय. आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्या कार्यामध्ये आपण सगळे एकत्र असलं पाहिजे. आणि निलेशजी परवाच्या भाषणामध्ये मी अजून एक सांगितलं, ज्या जाहीरपणानं सांगतो, आज नितेशजी राणे या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम करतायत, तुम्ही या तालुक्याचे आमदार म्हणून काम करताय आणि माननीय आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक नारायण राणे साहेब हे या विभागाचे खासदार म्हणून काम करतायत. मी पदाधिकाऱ्यांना विनंती केली की आपल्या वागण्यामुळं, आपल्या बोलण्यामुळं या तिघांमध्ये कधी कटुता निर्माण होणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि हे खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांचं काम आहे. ठीक आहे, नितेशजी बीजेपी म्हणून आज काम करतायत, त्यांना देखील त्यांची संघटना वाढवण्याचा अधिकार आहे, त्याच्यावर बोलण्याचा आपल्याला अधिकार नाही. आज निलेशजींनी करून दाखवलंय की शिवसेना पत्करल्यानंतर शिवसेना कशा पद्धतीने एकतर्फी या संपूर्ण परिसरामध्ये केली जाते याचं उदाहरण निलेशजींनी घालून दिलंय. आणि मगाशी दत्ताजी सांगत होते की काही लोक असं बोलतात, काही लोक तसं बोलतात. काही लोक माझ्या बाबतीत तर असं बोलून गेले की मी 20 लोक घेऊन गेलो. त्यांच्या नादाला आपण लागण्यात काहीच अर्थ नाही, त्यांची अक्कलच तेवढी आहे. मगाशी त्याला उत्तर आमच्या वाघमारे ताईंनी अतिशय चांगल्या पद्धतीनं दिलेलं आहे. त्यांचं काय झालंय तेच कळत नाही. त्याच्यामुळं फक्त मला पत्रकार बंधू भगिनींना देखील एक विनंती करायची आहे की सकाळच्या पत्रकार परिषदेच्या पलीकडे देखील विकास आहे, हे देखील आपण सगळ्यांनी मिळून कृपा करून लक्षात घ्यावं. लोकशाहीचा चौथा स्तंभ तुम्ही नक्कीच आहात. तुमच्यामुळंच आमची प्रसिद्धी झालेली आहे, तुमच्यामुळंच आम्ही मोठे झालेलो आहोत, तुमच्यामुळंच आम्ही मोठं झालेलो आहोत. परंतु जे काय रोज सकाळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर काही लोक टीका करतात आणि स्वतःचं दुकान चालू ठेवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना कधीतरी विचारलं पाहिजे की जसं एकनाथ शिंदे साहेब आज श्रीनगरला गेले, ते तुम्ही कुठे गेला होता कठीण प्रसंगाच्या वेळी, हा देखील प्रश्न कधीतरी पत्रकार परिषदेमध्ये आपण सगळ्यांनी मिळून विचारला पाहिजे. आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. कार्यकर्त्यांनी ताकदीनं उभं राहणं गरजेचं आहे. आणि जे मी तुम्हाला सांगत होतो, कदाचित अनेकांना पटत नव्हतं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं आगमन फक्त 2 मिनिटांमध्ये या व्यासपीठावर होणार आहे. त्याच्यामुळे जो नेता सर्वसामान्यांचा नेता आहे त्यालाच कार्यकर्त्याची कदर असते. जो नेता सर्वसामान्यांचा विचार करतो त्यालाच आपल्या आमदाराची कदर असते. जो नेता सर्वसामान्यांचा विचार करत असतो त्यालाच फेसबुक लाईव्ह नाही स्वतःहून जाऊन भेटण्याची इच्छा असते. हे बघा, ते एकनाथ शिंदे साहेबांनी पुराव्यानिशी सिद्ध केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते आणि आपल्या संघटनेचे सर्वेसर्वा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं या कुडाळ नगरीमध्ये मनापासून स्वागत करतो. आणि जो एकनाथ शिंदे साहेब शब्द देतात, राबतो चांगल्या बनू जागतो संकटात चांगल्या बनून जागतो संकटात बाळूनी एक नाव बाळगतो शब्दांना धार अशी भेटवी न जात भगविला अनाथाचा नाथ गरिबाची साथ मदतीचा हात एकनाथ शत्रू प्रमाद लढतो बिनधास्त साऱ्या मुखात एकनाथ अनाथाचा नाथ गरिबाची साथ मदतीचा हात एकनाथ शत्रू प्रमाद लढतो बिनधास्त
हाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा, माणसात देव शोधतो, आसवे पुसावयास तो धावतो हकेस दीनदा, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात रेखना, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकना, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात रेखना, शत्रूंना मात साऱ्या मुखात एकना, साऱ्या मुखात एकना, साऱ्या मुखात एकना. मी आपले लोकप्रिय आमदार निलेशजी राणे आणि दत्ता सामंत आणि सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आपण सत्कार करावा. हॅलो. महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मित्रहो, खऱ्या अर्थानं काय बोलावं, मुंबई कुठे, श्रीनगर कुठे, गोवा मोपा एअरपोर्ट कुठे आणि सिंधुदुर्गातील हा कुडाळ तालुका कुठे. मित्रहो, शेवटी प्रासंगिकता आणि ती खऱ्या अर्थानं महत्त्वाची असते आणि तीच प्रासंगिकता ह्या सगळ्या प्रसंगात आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवलेली आहे. उत्स्फूर्त त्यांचं स्वागत करतो. मी मगाशी जे सांगितलं होतं की कार्यकर्त्याच्या मागं वाटेल त्या ताकदीनं उभं राहणारं नेतृत्व म्हणजे माननीय सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. मी मगाशी देखील उल्लेख केला की मुंबईपर्यंत आल्यानंतर मोप्याला जाऊ नका असं सांगितलेलं असताना देखील निलेश राणेंच्या प्रेमापोटी आज एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. साहेब, मी एका वाक्यात फक्त सांगतो की ज्या पद्धतीची अपेक्षा या सिंधुदुर्गामध्ये शिवसेना वाढवण्याची होती त्याच्या पलीकडे जाऊन निलेश राणे या सिंधुदुर्गामध्ये आपला विचार पोचवण्यासाठी काम करतायत आणि म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी निलेश राणे आणि जमलेल्या जोडलं का ते? मी शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करावं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, खरं म्हणजे यायला उशीर झाला त्याबद्दल आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि मला माहीत आहे की आपण या संपूर्ण निलेशच्या मतदारसंघामध्ये येताना इकडूनही पाहिलं, इकडे पण 10-15 किलोमीटर. आणि निलेश, आता गर्दी कमी झाली असली तरी काही चिंता करू नका. आपले शेवटी बऱ्याच लांबून लोक आलेली, त्यांनाही आपल्या प्रत्येकाच्या गावात वेळेवर पोचलं पाहिजे. आमच्या लाडक्या बहिणींची कामं आहेत तीही केली पाहिजे. त्यामुळे मी एवढंच सांगतो की या आभार मेळाव्यानिमित्त मी आपल्याला भेटायला आलो आहे. कोकणातल्या लढवय्या शिवसैनिकांना
वंदन करायला आलोय. खरं तर आजचा एक मोठा उत्साहाचा आणि आनंदाचा प्रसंग असताना एकीकडे आनंद आहे तर दुसरीकडे मन अस्वस्थ करणाऱ्या घटना, दुर्दैवी घटना काश्मीरमध्ये घडल्या. आणि मी काल काश्मीरमध्ये गेलो आणि आज तिथून मी इथे थेट येतोय. आणि या निलेशच्या प्रेमापोटी आणि आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी खरं म्हणजे सर्वात आधी या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना मी आदरपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खरं म्हणजे या भ्याड हल्ल्यामध्ये 27 लोक निरपराध जे आहेत, बेकसूर पर्यटकांचा दुर्दैवी त्या ठिकाणी मृत्यू झाला. खरं म्हणजे एक प्रकारचं त्यांचं बलिदान होतं आणि त्यामध्ये 6 जण आपल्या महाराष्ट्रातले आहेत. आणि म्हणून मी काल परवाच्या दिवशी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी टीम तिकडे पाठवली होती. माझ्याशी त्या अभिजित दरेकर आणि ते राजेश कदम हे प्रत्येकाची ग्रुपच्या बरोबर माझी चर्चा करून बोलणं करून देत होते. आणि काल सकाळपासून मी त्यांच्याशी बोलत होतो, परंतु ते बोलत असताना त्यांच्या मनामधली भीती मला जाणवत होती. एक भीतीचं वातावरण तिकडे निर्माण झालं होतं. एक पॅनिक सिच्युएशन म्हणा त्या ठिकाणी निर्माण झाली होती. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये लवकर कसं आपल्या घरी जाऊ एक ओढ होती. नातेवाईक देखील इकडे त्यांचे चिंतेत होते. आणि मग आपल्याला माहीत आहे की जिथं संकट येतं, जिथं आपत्ती येते, मग कोल्हापूर असेल, सांगली असेल, महाड असेल, चिपळूण असेल, खेड असेल, अगदी इर्शाळवाडी असेल, किंबहुना केरळ असेल, उत्तराखंड असेल, मला राहवलं नाही आणि सरळ मी श्रीनगरला गेलो. आणि सोबत एकटा विमान घेऊन गेलो नाही, तर आपल्याला मी सांगतो 4 विमानं आपण तिकडे घेऊन गेलो आपल्या लोकांना आणण्यासाठी. आणि म्हणून तिथं गेल्यानंतर त्या लोकांना आपला माणूस जेव्हा भेटतो त्यांना एक आधार वाटतो. संकट समयी त्या ठिकाणी जायचं नाही तर मग कधी जायचं. आणि म्हणून तिकडे अनेक लोकांना भेटल्यानंतर त्यांनी अनेक भावना व्यक्त केल्या की आता आम्ही सुरक्षितपणे आमच्या घरी जाऊ शकतो असा विश्वास प्रत्येकाने व्यक्त केला. याच्यापेक्षा मोठं काय? काही तर माझ्या लाडक्या बहिणी म्हणाल्या, लाडका भाऊ आम्हाला भेटायला आला, आता आम्ही सुखरूपपणे घरी जाऊ. किती ज्येष्ठ होते, त्यामध्ये लहान मुलं होती. आणि म्हणून माझं मन अस्वस्थ होतं, म्हणून मी त्या ठिकाणी गेलो. आणि खऱ्या अर्थाने तिथल्या अडकलेल्या भावा बहिणींना, ज्येष्ठांना या ठिकाणी तुमचा एकनाथ शिंदे मदत करून आलाय. त्यांना पुन्हा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी घेऊन आलाय. या देशावर हा खरं म्हणजे हा कुठल्या व्यक्तीवर नाही, त्या देशावर झालेला भ्याड हल्ला आहे. आणि याला जशास तसं उत्तर दिलं पाहिजे प्रत्येक भारतवासियाची आणि भारतीय नागरिकाची भावना आहे. आणि म्हणून याला जशास तसं नाही तर मनका मोडेल असा करारा जवाब मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण नवा भारत आहे, घुसके मारेंगे असं सांगून आर पार घुसवणारा आहे. त्यामुळे या ठिकाणी जशास तसं उत्तर त्यांना पाकिस्तान धार्जिण्या दहशतवाद्यांना मिळेल. आज आणि काल देखील परवा
आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी गृहमंत्री अमित शाह साहेबांना तिकडे पाठवलं. ते जखमींची विचारपूस केली, तिथल्या लोकांना भेटले, तिथे सुरक्षेचा आढावा घेतला. आणि आज देखील या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं, विचार करण्याच्या पलीकडे, कल्पनेच्या पलीकडे या ठिकाणी पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. हीच भावना प्रत्येक देशवासियाची आहे. खरं म्हणजे त्या अतिरेक्यांनी पर्यटकांना धर्म विचारला आणि मग गोळ्या घातल्या. धर्म विचारला, धर्म, आणि तुम्हारा मजहब क्या है, कलमा पडकर दिखाओ, असं म्हटलं. आणि म्हणून मी जेव्हा त्या दुर्घटनाग्रस्त लोकांना, त्या आपत्तीग्रस्त लोकांना भेटलो, तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये मी अश्रूही पाहिले. आणि त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या रक्त उसळवणाऱ्या आहेत. असल्या लोकांना चोख उत्तर या ठिकाणी दिलं जाईल, ही प्रत्येक देशवासियाची इच्छा आहे. आणि मी देखील आपल्याला सांगू इच्छितो की या पाकिस्तानला धडा शिकवण्याचा निर्णय आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की हा कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. ही कोकणी माणसं शिवसेनेवर, बाळासाहेबांवर प्रेम करणारी आहेत. आणि या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात आल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात आल्यासारखं वाटतं, असा अनुभव या ठिकाणी येतो. आणि म्हणून हा भगवा इथे डौलाने फडकतोय. या भगव्यासाठी जान कुर्बान करणारे कोकणातले शिवसैनिक हे भगव्याचे वारसदार आहेत. आणि मी एवढंच सांगतो कि विरासत से तय नहीं होते सियासत के फैसले, ये तो उड़ान तय करेगी कि ये आसमान किसका है. आणि म्हणून आपले ज्येष्ठ नेते नारायण राणे साहेबांचे सुपुत्र निलेश राणे यांच्या खांद्यावर शिवसेनेचा भगवा आहे. आपला निलेश राणे हा फणसासारखा आहे. बाहेरून कठोर दिसत असला तरी आतून प्रेमळ आणि गोड आहे ना. आणि शिवसेनेचा भगवा घेतल्यापासून अगदी फक्त कामावर आणि विकासावर त्यांनी लक्ष दिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की निलेश या भागाचा आमदार आहे आणि त्याचे रक्त भगवा आहे. राणे साहेब बाळासाहेबांच्या मुशीत घडलेले आहेत आणि त्यांचा तो चिरंजीव आहे, याचा मला अभिमान आहे. या ठिकाणी एवढंच सांगतो की स्वाभिमानाने पेटून उठलेला, अडी अडचणीला धावून जाणारा तो खरा शिवसैनिक आहे. आणि म्हणून या कोकणामध्ये आपण पाहिलं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कोकणच्या मतदाराने शिवसेनेवर आणि महायुतीवर आपला विश्वास दाखवून दिला आहे. आणि या कोकणवासियांच्या समोर मी नतमापन करून कायमची विझवून टाकली आणि त्यामुळे तुम्हाला मी धन्यवाद देतो. भगव्याने विझवून टाकली आणि त्यामुळे तुम्हाला मी धन्यवाद देतो. भगव्याने काँग्रेसच्या झाडाला लटकलेल्या
उबाटाचा सुपडा साफ केला. आणि मी मगाशी म्हटलं, कोकणातला माणूस हा फणसासारखा गोड असतो, वरून काटेरी पण आतून गोड. पण उबाटाला बाहेरून पण काटे आहेत, आतून पण काटे आहेत. त्यामुळे कोकणच्या मतदार राजाने त्यांचा कायमचा काटा काढून टाकला. बरं आहे निले. आता परवा नाशिकमध्ये आवाज कोणाचा म्हटल्यावर समोरून आवाज शिवसेनेचा हा बुलंद नारा यायचा. परंतु वंदनीय बाळासाहेबांचा नकली आवाज वापरून लोकांना गंडवणाऱ्या लोकांना काय म्हणतात, 420. ही 420 आता खपणार नाही. हे लोकांना कळून चुकलंय. हे कसलं महाराष्ट्र प्रेम आहे, हे कसलं बाळासाहेबांवरचं प्रेम आहे. हे तर फक्त नेहमी बाळासाहेबांचे विचार बदलले, खुर्चीसाठी मोहापायी या ठिकाणी बाळासाहेबांचे विचार बदलले. जे बाळासाहेबांना नको होतं ते केलं. आणि म्हणून तुमच्या या एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आणावं लागलं. आणि म्हणून काँग्रेसकडे शिवसेना आणि धनुष्यबाण घाण टाकला. तो सोडवण्याचं काम आपण केलं. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने, मी तेव्हा सांगितलं होतं, विधानसभेच्या पहिल्या भाषणात मी म्हणालो, उबाटा म्हणाले जे एकनाथ शिंदे बरोबर 50 लोक गेले, 40 लोक गेले, त्याच्यातला एकही निवडून येऊ देणार नाही. पण या एकनाथ शिंदेने सांगितलं होतं पहिल्याच भाषणात, मुख्यमंत्री झाल्यानंतर, मी आणि देवेंद्रजी मिळून आम्ही 200 आमदार, 200 पार आमदार निवडून येऊ, नाही तर हा एकनाथ शिंदे शेती करायला गावी निघून जाईल. आणि या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीचे तब्बल 232 लोक निवडून आले. हे वास्तव आहे, हे सत्य आहे. आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकांमध्ये म्हणाले, लोकसभेच्या वेळेस म्हणाले, विधानसभेला म्हणाले आम्ही आता जनतेच्या न्यायालयात जाऊ, निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये, ईव्हीएमच्या विरोधामध्ये, सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये नेहमी आरोप केले. म्हणाले आम्ही आता जनतेच्या न्यायालयात जाऊ. जनतेच्या न्यायालयात गेल्यानंतर तुमच्या एकनाथ शिंदे शिवसेनेने 80 लढवले आणि तब्बल 60 जागा जिंकल्या. आणि उबाटाने 100 लढवून आरोपांचा किस पाडून अवघ्या 20 जागा जिंकल्या. जनतेने शिक्कामोर्तब केलंय. खरी शिवसेना कोण, खरा धनुष्यबाण कोण. आणि म्हणून आता आपली आणखी जबाबदारी वाढली आहे. खरं म्हणजे या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो, या सिंधुदुर्गात पण आपल्या किती आल्या, 4 महायुतीच्या, तिन्ही महायुतीच्या जागा निवडून आल्या. आणि म्हणून आता खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गात या ठिकाणी भगवा फडकला आहे. आणि म्हणूनच मी तुमचे आभार मानायला आलो. नारायण राणे साहेबांच्या रूपाने शिवसेनेचा दुसरा मुख्यमंत्री शिवसेनेला मिळाला. राणे साहेबांनी देखील त्यावेळेस या कोकणासाठी जेवढं करायचं ते केलं, संधीचं सोनं केलं. पण राणे साहेबांच्या बद्दल देखील जे काय केलं, जे काय घडवलं, त्याचे साक्षीदार आपण आहात. आणि म्हणून अतिशय अनुभवी आणि निष्ठावान शिवसैनिकाला टार्गेट करून त्यांचे देखील पंख छाटण्याचं पाप देखील कुणी केलं तेही आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून तो इतिहास आहे, तो इतिहास झाला, त्याच्यावर मी बोलत नाही. परंतु राणे साहेबांनी कोकणासाठी
आणि कोकणच्या युवकांसाठी आणि विकासासाठी जी काही पावलं उचलली ती आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून आता नारायण राणे साहेबांचे सुपुत्र त्यांनी देखील इथं विकासाची गंगा आणली आहे. निलेश इथं आहे आणि नितेश पालकमंत्री आहे. आणि मी आपल्याला सांगतो, आपल्या सरकारने काल परवाच्या कॅबिनेटमध्ये देखील मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्याचं काम केलं. आणि म्हणून महायुती म्हणून आपण काम करतोय. महायुती या ठिकाणी आपले दोन आहेत, नितेश आहे तिसरा आणि आमचे उदय सामंत सारखे डोळस नेते आहेत. आणि म्हणूनच कोकणचा सर्वांगीण विकास हे भविष्य नसून आता आपल्याला ते वर्तमानात बदलायचं आहे. आणि म्हणून या कोकणामध्ये आपण पाहतोय, मला वाटतं आज देखील प्रवेश आहेत आणि सगळीकडून या शिवसेनेमध्ये इनकमिंग सुरू आहे. असा एकही दिवस नाही की शिवसेनेमध्ये प्रवेश होत नाही. खऱ्या अर्थाने शिवसेना दिलेला शब्द पाळती आहे. शिवसेना बाळासाहेबांचे विचार पुढे नेते आहे. शिवसेना धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे नेते आहे. आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पायाला भिंगरी लावून फिरला या महाराष्ट्रामध्ये. मी देवेंद्रजी अजितदादा यांनी टीम म्हणून काम केलं आणि एकीकडे विकास त्याला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना याला चालना दिली, याची सांगड घातली. आणि त्या 2.5 वर्षाच्या कामाची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने दिली. आणि म्हणून या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. मी एवढंच सांगतो, मी एक शेतकरी, एक शाखा प्रमुख, ते या राज्याचा मुख्यमंत्री झालो. नारायण राणे साहेब देखील शाखा प्रमुख, ते मुख्यमंत्री झाले. परंतु सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, सर्वसामान्य कुटुंबातला परिवारातला मुलगा याने मुख्यमंत्री झालेलं काही लोकांना आवडत नाही. त्यांना पोटदुखी होते, त्यांना पोटसूळ होतो. का? सर्वसामान्य माणसाच्या पोरानं मुख्यमंत्री व्हायचं नाही. आम्ही सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलो नाही. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्याचं काम मात्र आम्ही करतोय. आणि म्हणून 2.5 वर्षाचं कामकाज पहा. आता पुन्हा आपली दुसरी इनिंग सुरू झाली आहे. आता या ठिकाणी मी जेव्हा सीएम होतो तेव्हा लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणसाची नाळ तुटता कामा नये. आपला जन्म खुर्चीसाठी नाही. ज्याने आपल्याला खुर्चीवर बसवलं त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी झालेला आहे. काही लोक खुर्चीच्या मोहापायी काय मिळवलं? सगळे नेते राणे साहेबांसारखे मोठमोठे नेते गमावले, कार्यकर्ते गमावले, पक्ष गमावला, शिवनाव गमावलं, धनुष्यबाण गमावलं. मिळवलं काय? बाळासाहेब म्हणायचे सत्ता येते सत्ता जाते, पद येतात पद जातात, पण नाव गेलं की पुन्हा येत नाही. आणि ते टिकवण्याचं काम या तुमच्या एकनाथ शिंदेने केलेलं आहे. आणि म्हणून पद येतात पद जातात, पद वर खाली होतात. परंतु मला एवढाच अभिमान आहे की या महाराष्ट्रातल्या करोडो माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मला मिळालेली ओळख सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो की लोकांना घरात बसलेला नाही तर लोकांच्या दारात जाऊन काम करणारा कार्यकर्ता आवडतो. बाळासाहेब म्हणायचे घरात नाही तर लोकांच्या दारात जाऊन संवाद साधणारा, काम करणारा कार्यकर्ता मला पाहिजे. आणि म्हणून जनतेला देखील जनतेमध्ये मिसळून काम करणारा, त्यांचे प्रश्न सोडवणारा नेता पाहिजे. आणि म्हणूनच आता 5 स्टार नेत्यांचा जमाना गेला आहे. आता लोकांना काम करणारा कार्यकर्ता पाहिजे. रस्त्यावर उतरून लोकांमध्ये जाऊन काम करणारा पाहिजे, शेतावर जाणारा,
बांधावर जाणारा, लोकांची गाराणी ऐकणारा पाहिजे. मला एवढा अभिमान आहे की जगाच्या पाठीवर असा कुठलाही मुख्यमंत्री नसेल की माझ्याकडे पत्र घेऊन आला मुख्यमंत्री सहायता निधी किंवा इथं कुठलंही, आणि गर्दीत मी असलो तर स्वतःची पाठ करून त्या पाठीवर देखील मी त्या पत्रावर सही केलेली आहे. उदयराव बरोबर आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगेन की आता आपल्याला कोकणाचा विकास करायचा आहे. या ठिकाणी मी डिटेलमध्ये जाणार नाही, परंतु या ठिकाणी आपलं हे कोकण 720 किलोमीटर हा समुद्र किनारा आहे. पर्यटनाला चालना देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मत्स्य विभाग आपल्या नितेशकडे आहे, ते आपल्याला पुढे न्यायचं आहे. मासेमारी करणारे मच्छीमार आहेत, त्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. या ठिकाणी कोकणी माणसाने आता आपलं कोकणाचं देखील मार्केटिंग आणि ब्रँडिंग करायला शिकलं पाहिजे. एवा कोकण आपलाच असा असं म्हटल्यावर कोकणात आलेला माणूस पर्यटनासाठी पुन्हा पुन्हा आला पाहिजे, यासाठी आपण काम केलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं आता उदय सामंत इकडे आहेत, आपल्या माध्यमातून देखील या भागामध्ये उद्योग येत आहेत, त्याला चालना देण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून या लाल मातीमध्ये काजू, आंबा, कोकम, चिकू यावर प्रक्रिया करणारे उद्योग उभे करायचे आहेत. नारळ सुपारीतून पदरी पैसे मिळाले पाहिजेत. आणि म्हणून कोकणाचं वैशिष्ट्य आहे. कोकण हा निसर्गरम्य परिसर आहे. कोकणात मिळतं तसं जेवण संपूर्ण महाराष्ट्रात कुठंच मिळत नाही, हे देखील या ठिकाणी मी सांगू इच्छितो. मुंबईत आता सगळीकडे उकडीचा मोदक मिळतो, पण कोकणातल्या मोदकाची चव कुठंच नाही आहे. कारण फक्त खोबरं आणि गुळ घालून मोदकाला चव येत नाही, त्याला आमच्या लाडक्या बहिणींचा हात लागलेला पाहिजे, तेव्हा चव येते. आणि म्हणून या ठिकाणी गड किल्ल्यांचं पर्यटन असेल, समुद्र किनाऱ्यांचं पर्यटन असेल, खाद्य पदार्थांचं पर्यटन असेल, या सगळ्या प्रकारच्या पर्यटन वाढ झाली पाहिजे, त्यामध्ये व्यावसायिकता आली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की आज कोकणामध्ये आपण कोस्टल रोडचं काम सुरू केलंय. मधले जे ब्रिज आहे 7 ब्रिजचं आपण काम सुरू करतोय. या ठिकाणी आपले रेवस ते रेडी या ठिकाणी हा कोकणाचा कोस्टल हायवे सुरू होतोय. त्याचं काम मला वाटतं सुरू आहे. उदयराव, कोकणचा आपला सागरी मार्ग त्याचं काम सुरू आहे. आता हायवे आहे त्याचंही काम बऱ्यापैकी लवकर होत आहे. आणि आपल्याला मी सांगतो, जसा मुंबई पुणे ॲक्सेस कंट्रोल झाला, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग झाला बाळासाहेबांच्या नावाचा, तसाच मुंबई गोवा सिंधुदुर्ग हा देखील ॲक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता आपल्याला करायचा आहे. त्याचं DPRचं काम सुरू आहे. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्याच्यामुळे या कोकणाचा जो काही विकास आहे मोठ्या प्रमाणावर होईल. जिथं कनेक्टिव्हिटी वाढली, जिथे रस्ते झाले मोठे, तिथं विकास आला. आणि म्हणूनच या ठिकाणी कोकणासाठी जेवढं आपल्याला आपण एक कुठलं महामंडळ प्राधिकरण केलंय उदयराव, कोकण विकास प्राधिकरण, त्याला देखील आपल्याला ताकद द्यायची आहे, ते देखील आपल्याला मजबूत करायचं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आपल्याला मी सांगेन की आता विरोधक काय म्हणतायत, रोज एकनाथ शिंदेवर आरोप करतायत. रोज सकाळ संध्याकाळ त्यांना गावी गेला की गावी कशाला गेला, शेती करायला गेला, कायमचं शेती करायला अरे मला शेतीची आवड आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, का शेती करू नये, का गुन्हा आहे. आता मी या कालच्या भ्याड हल्ल्यामध्ये जे आपले नागरिक अडकले होते त्यांना सुखरूप परत आणण्यासाठी त्याच्यावर पण टीका. एकनाथ शिंदे गावी गेला तिकडे, एकनाथ शिंदे हसला की टीका, एकनाथ शिंदे आता श्रीनगरला गेला तिकडे टीका. अरे किती वेळ टीका करणार, हे किती वेळा चालणार. आणि हे जेवढे लोक आता तुमच्याकडे सोडून चाललेत, हे तुमचे का सोडून जात आहे याचं आत्मपरीक्षण आत्मचिंतन करा. आता काय म्हणतात, मला नवीन नाव दिले एसएनसी. आता एसएनसी म्हणजे काय, हा एसएनसी म्हणजे
एसेन्शियलचा शॉर्ट फॉर्म आहे आणि म्हणून एसेन्शियल म्हणजे आवश्यक आणि म्हणून एसएनसी महाराष्ट्रासाठी इथल्या जनतेसाठी एसेन्शियल आहे हे पण मी या ठिकाणी सांगतो. तुम्हाला काय म्हणायचं? तुम्हाला काय मी आज काय म्हणत नाही, ऑलरेडी मी म्हटलेलं आहे पूर्वी. आणि म्हणून मला कुठली टीका मग करायची नाही आणि मी तुमच्या आरोपाने नाही, टीकेला टीकेनं नाही तर एकनाथ शिंदे कामातून उत्तर देईल, आरोपाला आणि टीकेला कामातून उत्तर देईल. म्हणून तर 2.5 वर्षात एवढं काम केलं. आज यापुढे देखील जे काम चाललंय, पूर्वी स्थगिती सरकार होतं, पूर्वी स्पीड ब्रेकर सरकार होतं. मला आठवत आहे की गेल्या त्यांच्या महाविकास आघाडीच्या काळात 2.5 वर्षात फक्त 4 सुपरमा सिंचन प्रकल्पाला दिल्या. मी आणि देवेंद्रजी दोघांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही सिंचनाच्या विषयाला निर्णय दिला आणि मला सांगायला आनंद वाटतो की 2.5 वर्षात आम्ही 150 सिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. हे काम करणारं सरकार, हे सर्वसामान्यांचं सरकार. मुख्यमंत्री सहायता निधी 2.5 वर्षात 3 कोटी रुपये. तुमच्या एकनाथ शिंदेने 2.5 वर्षात 400 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधी. का? हे पैसे लोकांचे आहे, हे सर्वसामान्याच्या कामाला आले पाहिजे, त्याचा जीव वाचला पाहिजे. मला आठवतंय कोल्हापूरच्या सभेत एका स्टेजवर एक मुस्लिम मुलगी आली, तिच्या हातात एक छोटूसं बाळ होतं. मी म्हणालो, बाबा तुझं काय काम आहे का? विचारला. बोले नहीं, इसका नाम दुआ है, ये दुआ है. बोले क्या हुआ? दुआ है. तो बोले आपने पैसे दिए मुख्यमंत्री सहायता निधि से, इसके लिए इसकी जान बच गई और इसका नाम दुआ रख दिया है. माहित पण नाही आपल्याला किती लोकांना, हजारो लोकांना त्याचा फायदा झाला. आणि म्हणून अशा या सर्वसामान्य जनतेसाठी शासन आपल्या दारी आपण नेलं. का? पूर्वी लाभ नव्हते, लाभार्थी नव्हते, सगळं होतं, परंतु कटकट नको म्हणून लाभ सोडून द्यायचे. आपल्या महायुती सरकारने शासन जनतेच्या दारात नेलं. सर्वसामान्य लोकांना एका छताखाली योजना मिळू लागल्या. ट्रॅक्टर, ड्रोन, पॉवर टिलर, हार्वेस्टर, अगदी दाखल्यापासून सगळं आपण देऊ लागलो. मला बांधवांनो, भगिनींनो, आपल्याला सांगायला मला समाधान वाटतं की त्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमातून या महाराष्ट्रातल्या 5 कोटी लोकांना फायदा झाला. 5 कोटी लोकांना हे काम आपण केलं. आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीचं सरकार आज आपण मोठ्या जोमाने आपण काम करतोय. आम्ही टीम म्हणून काम करतोय. आणि म्हणून कोण मोठं कोण छोटं यापेक्षा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे यासाठी काम करतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्याला आता संघटना वाढवायची आहे, शिवसेना वाढवायची आहे. घराघरात, गावागावात शिवसेना गेली पाहिजे. घराघरात, मनामध्ये शिवसेना वाढवण्याचं काम या ठिकाणी झालं पाहिजे. आणि मी निलेश राणेचं मनापासून अभिनंदन करीन की आज मी किती मला त्रास झाला, किती अडचणी आल्या, मला वाटलं मी पोचू शकत नाही, परंतु निलेश राणेचं प्रेम आणि त्याचा आग्रह एवढा मजबूत होता की मला कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं ते खेचून आणलं. आणि म्हणून एकदा तर मला वाटलं आता हे मुंबईला चाललंय विमान, पण त्या मी पायलटला सांगितलं, बाबा तो म्हणाला आता हे लँड होईल पण टेक ऑफ होणार नाही. बोलो ते जाऊ दे, लँड तर करा, मला जमिनीवर तर उतरवशील ना बाबा, नीट तेवढं उतरव, कारण मला कुठल्याही परिस्थितीमध्ये मोपा एअरपोर्टला जायचं आहे, मुंबई एअरपोर्टला जायचं नाही. आणि मी त्या परिस्थितीमध्ये इथं उतरलो. उशीर झाला आहे. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगेन की या महाराष्ट्रामध्ये आज जे सरकार म्हणून काम सुरू आहे, प्रगतीचं, विकासाचं, पूर्वीचं स्थगितीचं सरकार होतं, आता प्रगतीचं आहे, आता समृद्धीचं आहे. आणि म्हणून या जनतेला समृद्ध करायचं असेल तर मनामध्ये जागवा हिंदुत्वाचा भगवा आणि खऱ्या अर्थाने भगव्याची शान राखा, धनुष्यबाण हाती धरा
अशा प्रकारचं मी आपल्याला आवाहन करतो. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी निलेश राणे मला फार, मी येता गाडीतून येताना पण बोलत होतो, रवी फाटक होते, कुठे गेले, बोलो निलेशला मी एकदाच सांगितलं की आता तू आमदार आहेस, शिवसेनेचा आमदार, खासदार राहिलेला निलेश, आणि कामावर फोकस करायचं. कोण काय बोलतंय, कोण काय टीका करतंय याच्यावर दुर्लक्ष करायचं. मी जसा कामावर फोकस केलं, आरोपाला कामाने उत्तर दिलं, आणि त्याप्रमाणे निलेश देखील तंतोतंत तसा वागतो, याचा मला आनंद आहे, याचा मला समाधान आहे. आणि म्हणून त्याचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो, त्याला धन्यवाद देतो. आणि ही एवढ्या उशिरापर्यंत आपण या ठिकाणी थांबलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. इथं निलेश राणे आहेत, उदय सामंत आहेत, किरण सामंत आहेत, राजन साळवी आहेत, रवींद्र फाटक आहेत, ज्योतिताई आहेत, दत्ता सामंत पण आहे. आणि निलेश आणि दत्ता सामंतला पण धन्यवाद द्यायला पाहिजे. आणि सगळ्यांनाच या सभेचा रवी फाटक आहेत. आणि या सगळ्यांची नावं मी घेत नाही कारण वेळ झालाय बरा. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, पुढच्या वेळेस येईन, तुम्ही बोलवाल त्या वेळेच्या अर्धा तास अगोदर हा एकनाथ शिंदे तुमच्या सभेला हजर राहील, हे वचन आपल्याला देतो. आणि आज देखील माझा नाईलाज होता, तुम्हालाही माहीत आहे, मी आपल्याच बांधव भगिनींना तिकडे धीर द्यायला, आधार द्यायला आणि त्यांना सुरक्षित आपल्या पुन्हा घरी कुटुंबात आणण्यासाठी माझी जी तगमग होती ती आपण पाहिलेली आहे. आणि म्हणून जिथं आपत्ती, जिथं संकट, तिथं धावणारा शिवसैनिक असतो. जिथं जेव्हा जेव्हा आपत्ती येते, आपदा येते, मदतीला धावून जाणारा हात हा शिवसैनिकाचा असतो, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून निलेश, आपलं अभिनंदन, असंच काम करत राहा. राणेसाहेब पण तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, हा एकनाथ शिंदे पण तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आपल्याला लोकसेवेचं, जनसेवेचं काम करायचं आहे. आणि म्हणून आपला स्वार्थ, वैयक्तिक अजेंडा आपला काही नाही. सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणे हाच आपला अजेंडा आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो. आदरणीय शिंदे साहेबांनी मनोगतातून आपल्या भावना व्यक्त केल्या आणि हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेचा वारंवार उल्लेख केला. धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारधारेचा वारंवार उल्लेख केला. आणि तीच विचारधारा मुंबईवरून श्रीनगरपर्यंत त्यांना घेऊन गेली. श्रीनगरवरून गोवा मोपा विमानतळापर्यंत त्यांनी प्रवास केला. श्रीनगरमधून मोपा एअरपोर्टपर्यंत त्यांनी प्रवास केला आणि मोपा एअरपोर्टवरून थेट ते कुडाळ नगरीत या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि त्यांनी प्रेम आपुलकी जिव्हाळ्याचं बंधन निभावताना या ठिकाणी उपस्थितांना मनोगतातून मार्गदर्शन केलं, आपले विचार मांडले. ती विचारधारा निश्चितच भविष्य काळासाठी दिशादर्शक ठरेल, विकासाची नांदी ठरेल. मी कुडाळेश्वर पंचायतनाच्या चरणी प्रार्थना करतो की भविष्य काळात त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभून दे, त्यांचा प्रत्येक संकल्प सिद्धीस जाऊन दे, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्णत्वास जाऊन दे अशी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी नाही, एकच फक्त सांगतो की ज्यांचा शिवसेनेमध्ये, उबाटातून शिवसेनेमध्ये ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांची नावं मगाशी आपण घेतलेली आहे, बरोबर ना? ती यादी पूर्ण आहे, एवढी मोठी, 1,500 लोक आहेत. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना एकदा विशेष वेळ आपण देऊ निलेश, आणि त्यांना देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद. मनपूर्वक आभार. सर्वांनी व्यस्त शेड्यूल असताना सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून पंचायती आल्या त्या सगळ्या सरपंचांचं पण अभिनंदन, आणि सर्व जे पदाधिकारी आलेत, कार्यकर्ते आलेत,
त्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. या ठिकाणी सगळ्यांचे आभार मानतो. उपस्थित शिवसैनिक बंधू आणि भगिनी यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी या आभार यात्रेचा हा जो या ठिकाणी सुवर्णयोग साधून आला होता, या ठिकाणी ही सभा, या सभेची सांगता झाली असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.